सगळ्यांना उत्सुकता जी असते ना की आम्हाला जज कसं करतात तुम्हाला काय क्रायटेरिया लावणार तुम्हाला उत्सुकतेपेक्षा आम्हाला सुद्धा आहे चंद्रानंद सुद्धा आहे कारण त्यांनी आपल्याला काही सांगितलेलं नाही की आम्ही काय क्रायटेरियावर जजिंग करणार आहोत सो जसं तुम्हाला वाटतंय तसं मलाही वाटतंय की कृपया प्रत्येकाने आपले काही पॉईंट ऑफ व्ह्यूज आहेत तुम्ही कशा याच्याने म्हणणार तर त्याबद्दल जरा लागतं असतं संजू लागतं असतं की आपण माधवी पेटे मॅडम लेडीज फर्स्ट नाही ना म्हणून नाही अच्छा नाही नाही बरं माधवी पेटे ह्या प्रिन्सिपल होत्या आणि त्यांना सतत बोलायची सवय म्हणून त्यांनी निवडलेलं नाही ना काही जणांचं असं बोलायचं त्यांचं आत्महत्या सुरू होतं तुम्ही म्हणून मला बोलायचं नाही ते म्हणाले की आपण सगळ्यांनी बोलण्यापेक्षा तुम्ही एकट्याने बोला आणि सगळे पॉईंट्स तुम्ही एकटे कव्हर करत कारण जेणेकरून आपल्याला प्रेझेंटेशनकडे लवकर मिळतात सो माधवी पेटे सगळ्यांच्या वतीने बोलतोय मनपूर्वक धन्यवाद. सर्वप्रथम म्हणजे आम्ही पाहिलं तर त्याचे सर्व असे साथीकर आणि त्यांची संपूर्ण इथे जे सहकारी आहेत जी टीम आणि अर्थात माझी विद्यार्थिनी तर मी अवलंबण्याचा सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन कारण अशी वेगळी संकल्पना घेऊन ते पुढे आलेले आहेत आणि ही संकल्पना सांगते की बिझ मास्टर्स ज्यासाठी त्यांचं इकडे येऊन पुढे येऊन हे सगळं आयोजन करणं किती संयुक्तिक आहे ही कल्पनाच इतकी वेगळी आणि पार्लेकरांसाठी अर्थात नवीन आहेच पण मुख्य मला असं वाटतं की व्यवसाय सुरू करणं व्यवसायात उडी घेणं मी धंदा म्हणत नाही कारण आता आपण जे करतो ते सगळे विचाराने व्यवसाय करतो कारण त्याला कुठेतरी आपल्याला फ्युचर we look at the future of the business which is going to be sustainable for a long term and efforts are taken in such a way that it's also equally blending with the social responsibility. So या सगळ्या कल्पना एकत्र घेऊन तुम्ही सगळेजण इतके सुंदर व्यवसायामध्ये स्थिरसावर होण्याचा प्रयत्न करत आहात किंवा पिढीच्या व्यवसाय पुढे नेण्यासाठी वेगवेगळ्या संकल्पना राबवत आहात सो खरं सांगायचं तर आम्ही आणि आमच्यातर्फे आज तुम्हा सर्व व्यावसायिकांना ही दिली जाणारी मानवंदना आहे त्यामुळे आपण त्यांनी सांगितलं स्पष्ट केलं त्याप्रमाणे ही स्पर्धा नाहीच आहे तर आमच्याकडनं एक छोटासा हा प्रयत्न आहे सगळ्यांकडनं जे आम्ही सगळे जज म्हणून झालेलो आहोत ते फक्त एकमेव करण्यासाठी की तुमची उद्योजकता आम्हाला अतिशय अभिमानास्पद वाटते आहे आणि तो अभिमानच म्हणून गुजरात जवळ म्हणून इंग्रजी आपण आता स्वीकारले म्हणून सर्व भाषिक मुंबईकर असल्यामुळे सर्वांना सामावून घेणारी जी बिझनेस सगळी व्यवस्था आहे ज्यांनी खरं सांगायचं तर आपल्या पार्ल्याला समृद्ध केलं त्या सगळ्या पार्ल्याला समृद्ध करण्याचे तुम्ही पाया आहात मूलभूत आहात तर तुम्ही काय करत आहात ते जाणून घेण्याची मला तरी खूपच जास्त जिज्ञासा आहे आणि म्हणून मी हे आज आमंत्रण त्याने साथीदारांचं स्वीकारलं की जज पेक्षा सुद्धा त्यातने खूप एक वेगळा विचार घेऊन जाता यावा म्हणून अर्थात खूप जण तुम्ही आहात तुम्ही त्याचे रिप्रेझेंटेटिव्ह 20 जण आहात त्यामुळे आपल्याला सगळा कार्यक्रम खूप न लवकर छान छोटा समयोचित करण्यासाठी माझी खात्री आहे तुम्ही साधेच वेळेचं बंधन नक्कीच आहात आणि हा कार्यक्रम खूप वेगळ्या धर्तीवरती आपल्याला न्यायचा आहे पुढील सूत्रांसाठी खरं तर फक्त वेळ मिळाला मला 8 मिनिटं प्रेझेंटेशनसाठी आणि 2 मिनिटं क्वेश्चन आन्सर लावून शकतील त्याच्यामध्ये तुम्हाला काय विचारायचं असेल तर तुम्ही जेणेकरून जी काय आन्सर्स असतील ते आणि बाकीचे गोष्टी तुम्हाला सगळ्यांना कळलेल्या आहेत आणि मला वाटतं हा प्लॅटफॉर्म जो आहे तो प्रोफेशनल ऑलरेडी ते या व्यवसायात आहे आणि त्यांनी यशही मिळवलेलं आहे कदाचित बाकीच्यांना ते खूप इन्स्पिरेशन
देणारा ठरेल. त्यामुळे हा प्लॅटफॉर्म जो आहे तो अनेकांना मार्गदर्शन देणारा ठरणार आहे. तेव्हा मी मान्यवरांना विनंती करतो की कृपया आपण समोरच्या बाजूला आसनस्थ व्हावं आणि आपण आता अधिक वेळ न घेता मुख्य कार्यक्रमाकडे वळूया. आणि इथल्या सगळ्या पार्टिसिपेंट्सना मी आधी आमच्या या बिझ मास्टर्सच्या वतीनं ऑल द बेस्ट खूप खूप शुभेच्छा देतो. कारण बिझ मास्टर्स टाळ्या कमी वाजतात का? कारण टाळ्या वाजवण्यासाठी कोणताही टॅक्स नाहीये. त्यामुळे बिनधास्त टाळ्या वाजवा. आणि टाळ्या ज्या असतील ते प्रत्येकाच्या प्रेझेंटेशनसाठी खूप जोरात वाजायला लागतात. कारण इथलं थोडीशी व्यवस्था बदलेपर्यंत बिझ मास्टर 2023 ऍक्च्युली हे नेमकं आहे काय कोणासाठी? इट इज अ मेगा इव्हेंट एक्सक्लुसिव्हली फॉर बिझनेसमॅन ओनर्स अँड प्रोफेशनल्स. आज 1 ऑक्टोबर आजच्या दिवशी हा इव्हेंट आपण ऑर्गनाइज केला है और www.parlebazaar.com में इस माध्यम से आज का ये इवेंट इससे पब्लिसिटी तो होगी, आगे चलकर जो वीडियोस बनेंगे आपकी वो भी आप पब्लिसिटी के लिए यूज कर सकते हो ताकि आपके बिजनेस के लिए ये हेल्पफुल होगा. और इस प्लेटफॉर्म के माध्यम से बिजनेसमैन और प्रोफेशनल जो भी हैं ये अपनी यूनिक आइडियाज जो है या इनोवेटिव प्रोडक्ट्स जो है ये यहाँ पर उसका प्रेजेंटेशन होगा. और उसके साथ साथ एक 8 मिनट के प्रेजेंटेशन के पश्चात एक 2 मिनट का क्वेश्चन आंसर राउंड होगा जिसमें छोटे मोटे जो क्वेश्चंस हैं वो जजेस के थ्रू आपको पूछे जाएंगे और आपको उनको उनसे आंसर देने हैं. और ये टोटल ड्यूरेशन टाइम जो है इवेंट का प्रेजेंटेशन 10 मिनट्स का होगा. नॉट नेसेसरी कि अगर आप 8 मिनट से कम बोलते हो तो अरे 8 मिनट से कम हुआ ऐसे कुछ नहीं है. आपको 8 मिनट मैक्सिमम दिए गए, आप प्रेजेंट कर सकते हो उसमें जो भी आपके प्रेजेंटेशन है. फिर से एक बात दोहराना चाहूँगा कि ये कंपटीशन नहीं है. इट्स सेलिब्रेटिंग एंटरप्रेन्योरशिप. सो ये एक उत्सव है, हम सभी इसको सेलिब्रेट करने जा रहे हैं. आपके आइडियाज़ जो हैं ये काफ़ी इनोवेटिव आइडियाज़ होंगे क्योंकि आप कई सालों से इस फील्ड में हैं. अँड नाव फर्स्ट प्रेझेंटर मला वाटतं जेव्हा ओपनिंग बॅटिंग करणारा जो असतो ना त्याला टेन्शन जास्त असतं. आणि पण आपण काय एक आणखीन महत्त्वाची गोष्ट की यांना फर्स्ट का आणि माझं सेकंड का याच्याबद्दल जर काही लोकांच्या मनात डाऊट्स असतील तर आपण जो सिक्वेन्स ठरवला आहे तो अल्फाबेटिकल आहे. त्याच्यामध्ये फक्त काही लोकांचा वेळेचा प्रॉब्लेम होता. त्यामुळे त्यांनी अशी रिक्वेस्ट केली होती की आम्हाला थोडंसं आधी किंवा आम्हाला नंतर दिलं तर आम्हाला बरं होईल. त्यामुळे आपण त्यांची समस्या लक्षात घेऊन आपण थोडीशी ॲडजस्टमेंट काही ठिकाणी केलेली 1-2 पार्टिसिपंटच्या बाबतीत. बाकी आपण ऑर्डरनेच जाणार आहोत, अल्फाबेटिकल ऑर्डरनेच पार्टिसिपेशन जे आहे ते होणार आहे. सो फर्स्ट ग्लोब वॉन्डरर, प्लीज वेलकम ग्लोब वॉन्डरर, authorized agency for Thomas Cook India and Travel Experts India based in Parle East, Mumbai. Globe Wanderer is a stop for services which are offered as mentioned below. Products available, holiday packages, Thomas Cook India, Travel Experts India and so many. So Globe Wanderer, all the best. आणि त्यांना बिझनेसबद्दल मी इथल्या कोणाला सांगायला नको, पण गंमत अशी आहे की एकदा एका गावातल्या 4 तरुणांनी विचार केला की अरे आपलं काहीच होत नाही, आपण एखादा बिझनेस सुरू करूया. मग त्यांनी विचार केला की काय करायचं, क्या करते. त्यांनी बघितलं की एस टी स्टँड होतं, तिथून 2 किलोमीटरवर गाव होतं, आपण रिक्षा टाकू. त्यांनी पैसे जमा केले, इकडून तिकडून कलेक्शन, आणि एक रिक्षा टाकलं. पण बिझनेस चालेच ना, कारण एक जण पुढे बसायचा, बाकीचे 3 मागे बसायचे, पॅसेंजरला जागाच नाही, रिक्षा कधीच चालला नाही. मग त्यांनी विचार केला यार बिझनेस बदलूया. त्यांनी बघितलं गावामध्ये गाड्या खूप लोकांकडे आहेत, पंक्चरचं दुकान नाही. त्यांनी पंक्चरचं दुकान सुरू केलं. 6 महिने एकही कस्टमर आला नाही. त्यांना शॉक, अरे आपण योग्य बिझनेस सुरू केला आहे तरी पण कस्टमर का नाही, कारण पंक्चरचं दुकान यांनी 4th फ्लोअरला टाकलं होतं. इन शॉर्ट की बिझनेस सुरू करताना आपण कुठे करतोय, कुठल्या ठिकाणी करतोय, त्या जागेची निवड योग्य असायला पाहिजे. सो प्लीज वेलकम ग्लोब वॉन्डरर. थँक्यू. हॅलो, थँक्यू.
गुड आफ्टरनून एव्हरीवन. माझं नाव स्वप्नील मिलिंद कोरगावकर आहे. स्वतः पार्लेकर असून म्हणून मी पार्ल्यामध्ये ऑपॉर्च्युनिटी आणली इकडे ग्लोब वॉन्डररच्या नावाने. सगळ्यांना ट्रॅव्हल करायला तर आवडतंच. भले ते कोविड नंतर पण आपण ट्रॅव्हल केलेलं आहे, कोविडच्या आधी पण खूप लोकांनी ट्रॅव्हल केलेलं आहे. तर त्यावेळेस कोविडनंतर थोडी मला संधी मिळाली टू स्टार्ट माय ओन बिझनेस पार्ल्यामध्ये. माझ्या कंपनीचं नाव आहे ग्लोब वॉन्डरर आणि इकडे उत्कर्ष मंडळच्या ऑपोजिट साईडलाच लोकेटेड आहे. वी हॅव अ टायअप विथ 2-3 मेन बिग प्लेयर्स इन ट्रॅव्हल इंडस्ट्री. त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती अजून देईन. माझं मेन एम आहे टू कॅटर टू ऑल द ट्रॅव्हलर्स राईट फ्रॉम काश्मीर टू कन्याकुमारी, न्यूझीलंड टू USA. सध्या कॅनडा नाही सांगू शकत मी. मे बी 4-5 महिन्यानंतर मी कॅनडा पण इन्क्लूड करीन. So let me just tell you about my company. So basically, माझी company I just founded it on 1st November 2021. So नोव्हेंबरमध्ये मला 2 वर्ष होतील माझ्या कंपनीला. सो जसं मी तुम्हाला पहिले सांगितलं, माझी आयडिया होती टू गिव्ह अ व्हेरी गुड रेट्स, कम्फर्टेबल ट्रॅव्हल टू ऑल द ट्रॅव्हलर्स राईट फ्रॉम केटरिंग टू अ पीपल हू आर गोइंग ऑन अ 3 star, to 4 star, to 5 star. So this was the concept which hit me, and we just, along with my dad's experience, we just started this business. माझ्या बाबांना पण 26 वर्ष ट्रॅव्हल इंडस्ट्रीमध्ये झालेली आहेत. सो ही इज ऑल्सो रिटायर्ड नाव, बट ही वॉज इन थॉमस कुक अर्लियर. So basically I cater to all the categories, like even weddings, MICE movements. GIT is group travel. FIT is your customized trip. रेल युरोप म्हणून असतो, जे आपण युरोपला जातो तेव्हा ट्रेनने फिरायचं असेल तर रेल युरोप आहे. ट्रॅव्हल इन्शुरन्स, फॉरेन एक्सचेंज सगळं करतो. सो बेसिकली इट्स अ वन स्टॉप शॉप. सो त्याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे अजून काही कंपनीज आहेत विच इज लाईक ट्रॅफलगार, ग्लोबस, कॉस्मॉस, कॉस्सेवो, वाईल्ड लाईफ पण चालू आहे सध्या. सो आय हॅव बीन डीलिंग विथ ऑल द बिग कंपनीज ओव्हर हिअर अँड केटरिंग टू ऑल द क्लायंट्स. सो माझी टीमचे नाव आहेत रेनू मेहरा, शी वॉज ऑल्सो अ ट्रॅव्हल ॲडवायझर विथ विना वर्ल्ड. शमा कुबितकर, शी वॉज विथ केसरी. आणि मयूर देशमुख आहेत, ते माझ्या माईस डिपार्टमेंट सांभाळतात. सो ही वॉज फ्रॉम अकबर ट्रॅव्हल. त्याच्या आधी SOTCला पण होतं. सो दिस इज द टीम वॉट आय हॅव. सो मेन विजन इज अगेन ट्रान्सपरन्सी पाहिजे बिझनेसमध्ये, कारण का जे काय आजकाल ट्रॅव्हल इंडस्ट्रीमध्ये 100 रुपयांनी पण खूप फरक पडतो. सो मी ट्रान्सपरन्सी ठेवतो माझ्या क्लायंटसमोर, अँड देअरफॉर आय हॅव बीन एबल टू अचीव वॉट मोर दॅन गुड बिझनेस इन 1.5 years इटसेल्फ. सो पहिलं आहे केसरी. सो आय हॅव बीन अ ऑफिशियल पार्टनर फ्रॉम March 2023 ऑनवर्ड्स ऑफ केसरी. त्याच्या आधी थॉमस कुक आहे माझ्याबरोबर. वी हॅव अ टायअप विथ थॉमस कुक. वी हॅव अ टायअप विथ SOTC ॲज वेल. अँड वन मोर कंपनी विच इज नॉट बेस्ड इन इंडिया, इट्स बेस्ड इन UK. त्यांचं नाव आहे स्टार टूर्स. सो दॅट इज मेनली टू केटर टू द गुजराती क्लायंट्स. तर त्यांच्याबरोबर पण टायअप आहे माझा. अँड त्याच्या व्यतिरिक्त मी कॉर्डेलिया क्रूज पण आहे माझ्याकडे. इंटरनॅशनल क्रुझेस तर आहेतच आहेत. सो कॉर्डेलिया क्रुझेस पण वन ऑफ माय कंपनी वेअर आय हॅव अ टायअप. सो डोमेस्टिक पण करतो, कारण का लोकांना मी आत्ता जस्ट ग्रुप टूर्सच सांगत होतो. म्हणजे हे नको विचार करायला की डोमेस्टिकमध्ये काय नाही आहे, का सगळं आहे. राईट फ्रॉम महाराष्ट्र, मी जसं म्हटलं काश्मीर टू कन्याकुमारी सगळं कवर करतो. जसं पहिले सांगितलं की हे सगळं बाकीचं हॉटेल बुकिंग्स पण आहेत नॉर्मल, की कोणाला पॅकेज करायचं नसेल ओनली हॉटेल बुकिंग्स ते पण आहे. ट्रॅव्हल इन्शुरन्स आहे. ओनली विजाज पण करतो, स्टुडंट विजाज पण आहे. आणि माईस आणि बिझनेस ट्रॅव्हल जरा जास्त आजकाल होत चाललं आहे. दे आर लॉट ऑफ असोसिएशन्स हू कम टू मी, बिझनेस क्लब्स कम टू मी स्टेटिंग दे वॉन्ट टू ट्रॅव्हल. आणि परवाच एक बिझनेस असोसिएशन आहे, ते जाणार आहेत बाकूला. So it's a small group, not a big group, but still that's a good achievement for me. So this is the contact details. Utkarsha Mandal's office ahe. And yes, thank you for your time.
It's a short presentation just to keeping the time limit in hand. Thank you. So any questions on I'm open. Hello. Namaskar. Namaskar, ma'am. Good to see a youngster moving post-COVID into once again into Thank a you. back industry, which is once again upcoming now. एक प्रश्न असा आहे की केसरी यांच्याबरोबर SOTC वगैरे सगळ्यांबरोबर टायअप का? स्वतःचं का नाही? स्वतःचं तर आहे ते कस्टमाइज स्टोर्समध्ये मी स्वतःचं पण आहे, जसं आता बिझनेस असोसिएशन जे येत आहेत टायअप होत आहेत, सो त्यांच्याबरोबर पण मी डिरेक्टली करतो. बट काही लोकांना ते ग्रुप टूर्स आर मोर सॅटिस्फॅक्टरी बिकॉज दे वॉन्ट सम टूर मॅनेजर्स टू बी देअर ऑन ग्राउंड विथ देम. कस्टमाइज असेल तर माय टीम विल बी देअर बट देर वोंट बी अ टूर मॅनेजर. तर त्याच्यामध्ये मोठा फरक पडतो. सो बेसिकली मी जे बघितलं आहे, lot of people who are above 40, 45, they want to go on a group tour. So त्याच्यासाठी मग ऑप्शन्स आहेत केसरी, थॉमस कुक, SOTC आणि स्टार टूर्सचे. नाही तर कम्प्लिटली कस्टमाइज. सो टोटली 97% ऑफ माय बिझनेस इज कस्टमाइज ट्रिप्स. दुसरा एकच प्रश्न, 2021 कोविड नंतर तुम्ही हे सुरू केलं, Yes. त्यापूर्वी काय करत होतात? त्याच्यापूर्वी मी स्वतः थॉमस कुकमध्ये होतो 3 वर्ष माईस डिपार्टमेंटला. त्याच्या आधी मी 3 वर्ष दुबई थॉमस कुक ऑफिसला होतो सेल्समध्ये. आणि त्याच्या आधी मी करिअर चालू केलं थॉमस कुकमधनंच 2012 साली. सो 2012 ते 2020 मी थॉमस कुक बट डिफरंट ऑफिसेसमध्ये होतो. सो शेवटचा प्रश्न त्या रिलेटेड आहे. तिकडे जे काही अर्न करत होतात त्या तुलनेत आता तुम्ही स्वतः जे करता आहात, मी कमी आहे जास्त आहे असं विचारणार नाही, कारण तो बिझनेसमधला एक टेक असतो. सुरुवातीच्या काळामध्ये ते स्ट्रगलही असू शकतो. त्याच्यात सॅटिस्फॅक्शन कुठे आहे? सॅटिस्फॅक्शन इज प्रोव्हाइडिंग कस्टमाइज स्टोर्स. म्हणजे कारण का तिकडे माझं स्वतःचं लक्ष पण असतं. सो काही वरती खालती होण्याचे शंका तरी असेल तरी आय गेट इट सॉल्ड पर्सनल लेवलवर. मग दॅट इज व्हेरी सॅटिस्फॅक्टरी फॉर ऑल द क्लायंट्स. जसं एक पर्सनल टच बेस असतो, म्हणून ते आय फील कस्टमाइज ट्रिप्स गिव्स मी मोर सॅटिस्फॅक्शन दॅन द ग्रुप टूर्स. गुड. त्याच संदर्भात मला असं विचारायचं आहे, 2-3 आहेत. एक म्हणजे आता ॲज यू बेसिकली ब्रँडेड केसरी ॲज युअर काय म्हणतो को ब्रँड किंवा तुम्ही त्यांचं काम करता, परंतु इफ यू आर अवेअर आता केसरीचंच पार्लर ऑफिस ओपन होतंय. हो, तरी पण काही माझं म्हणणं असं होतं की आता केसरी ओपन झाल्यानंतर प्रोबॅबिलिटी आहे की लोक केसरीकडे डायरेक्ट जातील, जसं वीणाचं ऑफिस इकडे आहे. नंबर 1. बरोबर. नंबर 2 की तुम्ही एकीकडे म्हणता की कस्टमाइज हा तुमचा कोअर आहे किंवा हा तुमचा पॅशन आहे, आणि हे पण आहे म्हणजे याच्यातलं तुम्हाला चॉईस करायचं झालं तर तुम्ही पुढे काय प्लॅन आहे तुमचा? कारण आता उदाहरणार्थ अशी एक शक्यता आहे की केसरीचं तुमच्याकडे येणारं बुकिंग आता केसरीच्या ऑफिसमध्येच डायव्हर्ट होण्याची पॉसिबिलिटी आहे, असं एक आपण गृहीत धरलं तर त्याच्यासाठी तुमची काय स्ट्रॅटेजी असू शकेल? आणि नंबर 3, आता डिजिटल मीडिया आल्यामुळे, ऑनलाईन सगळं झाल्यामुळे बरीचशी बुकिंग्स, बऱ्याचशा गोष्टी ऑनलाईन होत आहेत. तर तुम्ही आम्हाला ऑनलाईन सोल्युशन काही देता का या संदर्भात? त्यासाठी तुमची काही वेगळी स्ट्रॅटेजी आहे का? का आता हा ऑफिस बेस्ड बिझनेस फक्त राहिलेला नाही आहे, यू गेट एव्हरीथिंग ऑनलाईन, आणि ऑनलाईन हा मोठा थ्रेट आहे या सगळ्या टुरिझमला रादर. तर त्या संदर्भातली तुमच्याकडे काय स्ट्रॅटेजी आहे? सो सर, तुमच्या पहिला क्वेश्चनचं आन्सर, भले केसरीचे आत्ता मी 6 महिन्यामध्ये का 5 महिन्यामध्ये जे काही कस्टमर्स केसरीचे बुक केलेले आहेत, जे त्यांना कॉन्फिडन्स होता की इकडे बसून पण करू शकतो, वी हॅव बिकम अ फेस व्हॅल्यू फॉर देम. सो जरी केसरीचं ऑफिस असेल ते भले तिकडे जातील राऊंड मारायला, पण होऊ शकतं की बुकिंग विल कम फ्रॉम माय ऑफिस ऑल्सो. फेस व्हॅल्यू इज ऑल्सो इम्पॉर्टंट इन ट्रॅव्हल इंडस्ट्री. सेकंड क्वेश्चन, थर्ड क्वेश्चन जे आहे ते, जसं मॅमनी मला विचारलं पहिलं त्यांच्या ह्याच्यामध्ये की कुठे सॅटिस्फॅक्शन असतं, कसं काय असतं, तर आय वुड से की कस्टमाइज इज मच मोर प्रिफरेबल फॉर मी. कारण का काय की आता सगळ्यांचा जो ट्रेंड आहे, यंगस्टर्स असो ना, इवन फॉर अ कपल, दे डोंट वॉन्ट टू गो ऑन अ ग्रुप टूर. तर FIT कस्टमाइज ट्रिप्स हेल्प्स देम. आणि मग त्याच्यामध्ये काय होतं की वर्ड ऑफ माउथनी की सतत कॉन्टॅक्टमध्ये राहिल्यानंतर क्लायंट्सवर तिकडे समजा काय सिंगापोरला त्यांना हेल्प लागली, सो आय कॅन टच बेस डिरेक्टली विथ देम रादर दॅन टेलिंग द टूर मॅनेजर ऑर एनिथिंग लाईक दॅट.
ग्रुप टूरवर सगळं सॉर्टेड असतं, कारण का इट्स अ प्री प्लॅन्ड आयटनरी, प्री प्लॅन्ड रेस्टॉरंट सगळं असतं. इकडे मी त्यांना केटर करतो आणि त्यांना सांगितलं जातं की कुठे काय करायचं. सो कंटिन्युअस टच बेस असल्यामुळे तो एक थोडा फायदा येतो. येस, थर्ड तुमचं होतं सर ऑनलाईन. सो ऑनलाईनच्या ह्याच्यामध्ये येस मी बघितलेलं आहे, देर लॉट ऑफ पीपल हू हॅव स्टार्टेड बुकिंग ऑनलाईन. पण नंतर आम्हालाच फोन येतो की अरे स्वप्नील मी इकडे अडकलो आहे, काय करू शकतो. म्हटलं जरा थांब, कुठे अडकलं आहे, मग देर इज अ सोल्युशन ऑलवेज. सो आय एम रेडी विथ द सोल्युशन्स अँड गिवन टू देम. भले बिझनेस केला नसेल माझ्या थ्रू, बट जे कोण कॉल करतं हेल्प करायला, आय एम देअर टू जस्ट गिव्ह अ सोल्युशन. अँड इफ मे बी इफ इट वर्क्स इन फेवर ऑफ मी ओनली, बिकॉज लेटर ऑन दे आर गोइंग टू कम टू मी. ऑनलाईन मिळतं पण स्वस्त पण मिळतं. लोक हॉटेल बुक करतात, पण नंतर तिकडे जाऊन पॅकेज कसं करायचं आहे, काय करायचं आहे, तिकडे एक्स्ट्रा पैसे खर्च करतात नंतर, रॅदर दॅन. कारण का जे आम्हाला रेट्स येतात दॅट इज मच मोर हेल्पफुल फॉर द क्लायंट्स इटसेल्फ. सो त्याच्यामुळे ते आहे की दॅट्स द ओनली वे वी कॅन टॅकल राईट नाव. नाहीतर ऑनलाईन करायचं म्हटलं की मग ते काय की यू डोंट नो हू इज द XYZ पर्सन सिटिंग अक्रॉस द फोन, बिकॉज तुम्हाला माहिती नाही आहे काय. आणि असं पण एक्सपिरियन्सेस आहेत की लॉट ऑफ पीपल हॅव बुक्ड ऑन मेक माय ट्रिप किंवा booking.com. टोल फ्री नंबर कधी आन्सर केला जात नाही. इकडे ॲटलिस्ट 1-2 रिंगमध्ये किंवा 1-2 कॉल्समध्ये आय कॅन अटेंड टू देम अँड आय कॅन सॉल्व द क्वेरीज. थँक्यू. मला वाटतं ग्लोब वॉन्डररनी उत्तम बॅटिंग केलेली आहे, कारण जेवढ्या टाळ्या अपेक्षित आहेत तेवढ्या तुम्ही वाजवल्या नाहीत. कारण मी मगाशी म्हटलं जसं ओपनिंग बॅटिंग करणं खूप अवघड असतं. पिचचा अंदाज नसतो, बाउन्स काय आहे माहीत नसतो, अशावेळी कसे चेंडू येतील त्याची कल्पना नसते. जजेस आपले अगदी ताजेतवाने आहेत, त्यामुळे त्यांचे प्रश्नसुद्धा तसेच आहेत आणि त्यांना खूप सुंदर उत्तरं त्यांनी समर्पक दिलेली. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण ग्लोब वॉन्डररला खूप शुभेच्छा देऊ. कारण एखादा बिझनेस स्टार्ट करताना आणि जेव्हा तुम्ही सिक्युअर्ड एखाद्या जागेमध्ये असता, छान सगळं जमलेलं असतं आणि परत उद्योगात येतात, खूप खूप शुभेच्छा ग्लोब वॉन्डररसाठी. आणि यानंतर आसन योगशाळा त्यांना विनंती करतो की त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं. खरं तर आसनाकडे वळताना मला एका गुरुजींचा एक किस्सा आठवतो. एकदा दिवशी राजा एका गुरुकडे गेला, ते वरती येईपर्यंत मी बोलतो की त्यांनी म्हटलं की काय झालं की मला शांतीच नाही मिळत. ते म्हणाले हो रे, अरे माझं पण कमंडलू हरवलं आहे, चल बाहेर शोधूया. आणि दोघेही तिथे रस्त्यावर आले, शोधलं. 2 तास कमंडलू सापडला नाही. मग राजाला आठवण झाली. राजा म्हणाला महाराज तुमचा कमंडलू नेमका ठेवला कुठे होता? ते म्हणाले बहुतेक झोपडीत ठेवला होता, पण झोपडीत अंधार आहे म्हणून आपण रस्त्यावर आलो बाहेर शोधायला. ते म्हणाले अहो मग कमंडलू जर झोपडीत आहे तर आपण बाहेर प्रकाश आहे म्हणून इकडे का शोधायचा, झोपडीत शोधायला पाहिजे. ते म्हणाले तसंच आहे रे, तुझी मनःशांती तू बाहेर शोधतोयस, ती आत शोधायला पाहिजे. तर हे नेमकं तेच करतात. आसन योगशाळा जी आहे ती तुमचं इनर जे आहे, मन जे आहे ते कसं कॉन्सन्ट्रेशनकडे घेऊन जाता येईल तो प्रयत्न करत असतात. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया आसन योगशाळा. आणि EKS अय्यंगार यांचे शिष्य योग नमितो यांच्या गायडन्सनुसार तो होत आहे आणि त्यांचा सगळा फोकस जो आहे तो इनर सेल्फवर आहे. त्याच्याबद्दल अधिक आता त्या एक्सपर्ट सगळे टीचर्स आहेत त्यांचे, त्या बोलतील. आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आसन योगशाळा. Very good afternoon to all of you. Can you all hear me? Okay. So my name is Deepika Chalke. I'm a founder member of Asan Yoga School. And first of all, thank you so much, Parle Bazaar for creating such a wonderful platform for all the entrepreneurs, because this is such a great opportunity to inspire each other and celebrate entrepreneurship. Before taking an overview of Asan Yoga, let me just tell you all that how is my yoga journey from where I started. मी पार्ले मध्ये शिक्षण घेतलं आणि डहाणूकरमध्येच कॉमर्सच्या बॅकग्राऊंडमध्ये
स्टडीज केले आणि एक फायनान्शियल ब्रोकिंग फर्ममध्ये जॉब करत होते आणि कॉर्पोरेट लाईफस्टाईलचा ताणतणाव ह्यामध्ये अडकले होते आणि मी विचार करत होते की जॉब सोडू की दुसरं करिअर ऑप्शन शोधू, पण ते खूप डिफिकल्ट होतं माझ्यासाठी, कारण लहानपणापासून मी बघत होते माझे पेरेंट्स सुरळीतपणे जॉब करत आहेत. सो तो ताणतणाव कमी करण्यासाठी मी योगाचा सराव करायला सुरुवात केली आणि तो माझ्या लाईफसाठी एक टर्निंग पॉईंट होता. दॅट वॉज अ शिफ्ट इन माय करिअर दॅट वेअर आय फाउंड आसन योगा स्कूल. माझ्या गुरूंनी योग नमितो ह्यांनी मार्गदर्शन केलं आणि म्हणूनच तुम्ही ही स्कूल आता बघत आहात. मी तुम्हाला त्याची ग्रोथ स्टोरी सांगणार आहे. सो with the blessings of my guidance of my guru and blessings of my parents, I started working on this project in 2015, and where I found a place in Parle at Shivaji Vidyalaya School. You will find the location where I can invite people to have safe yoga practice, to transform their mind and body, and to enjoy community living. And that's where we also expanded this with Kandivli and Pune branch. Now we have 3 branches, like Vilepale, Kandivli and in Pune. And we give a best combination of Ashtanga and Iyengar yoga. These are the traditional styles. And our base is also, like in yoga teacher training courses also we have this base. Whereas in regular yoga batches, we conduct Hatha Vinyasa yoga, restorative yoga and aerial yoga. So our school is affiliated on national and international platform, Yoga Alliance USA and UK, whereas we are also registered in Indian Yoga Association, which is again Ayush Ministry's Indian government. So our vision is very simple: to empower individuals through the practice of yoga and create holistic lifestyle so that their presence can make a difference in their surrounding and they can have positive approach in their life. So whoever comes in Asan Yoga Center, we see that they like happiness is contagious, so is our health. And this vision is taking us to promote our mission, that is yoga awareness across all age group, and to achieve financial independence through specialized yoga teacher training courses. These are a few values which help us to create harmony in our team and to work on our vision and mission. So this is our journey, where we started in 2019 in Vileparle, later on in 2022 in Kandivli, and 2023 in Pune. Till now, 70 plus yoga teacher trainings we have conducted since 2019, and 375 plus yoga students coming here for yoga classes. We have 10 plus core team members who are efficiently running our centers, and we run 5 to 6 corporate yoga workshops yearly, or around the group size of 50 to 100. I'm glad to share this, that we are also associated with Bharat Vikas Parishad Vileparle to contribute towards society welfare and different activities. Like these are few glimpses. We did Shobha Yatra and celebrated 21st June International Yoga Day with Bharat Vikas Parishad and Vilepale Police Station. So these are our key products. Yoga teacher training. The goal is self-transformation and create employment. We conduct corporate yoga sessions to boost employees' well-being, reduce stress, and enhance their productivity, creativity, not only at individual level, but overall organization as a whole. We conduct meditation campaigns, especially for students, so that they can reduce their stress, focus more, and for inner peace. And also for female well-being workshops for women empowerment and for their independence life. These are few glimpses of our international yoga teacher training programs and corporate yoga. So our USP is those who come for training courses. These training courses are for a month. So we give them career guidance. After a month, we give them 6 months internship program where they can get a platform to establish their
work on their teaching skills. And we also give them few leads for one-on-one classes, home yoga classes, so that they can generate fund and recover the cost which they have invested in their training. So that boosts their confidence as so that they can make a career in yoga profession. And also it is helpful for students, homemakers, and working professions as a second income. These are few glimpses of our graduation ceremony. So we also keep ourselves upgraded with technology which is there in the market, so that we can provide them on-site online training. And through social media engagement, we try to understand our audiences, their expectations and needs by Q&A segment, polls. So this is our growth story. In 2019-20, we started 100% recovery was there because capital investment was minimum. In 2021, 1.5K revenue generation we had in spite of pandemic phase through online yoga classes. In 21-22, it was 2x. Because people could approach us on site, and 22-23 now, because we have expansions and social media campaigns, now we could grow up to 4x. And we also have a special team for to handle corporate clients. So this is the way we connect with our audiences through social media. On Instagram now we have 2558 plus followers and growing 2x every quarter. On Google page also we are on top with these keywords. Community reach, even participating in Bizz Masters competition is to reach out quality audience. This is our roadmap. So in 3 months we are going to start aerial yoga. That is our plan, to start aerial yoga teacher training course. Since we have started in Pune, 4 more locations we are targeting to expand in Pune. With corporates, our target is to be on pan-India level, and this year we had workshop in Dubai. So, coming year again, we are trying to collaborate with our international Italian trainer who is going to come this month. So, with her in Italy. So, what are you all waiting for? Start your wellness journey today. Invest in your health and celebrate injury-free, medical-free, and stress-free life. So I request you all to at least come once in Asana Yoga Center, have a trial session, and maybe that will make a change in your day. And thank you so much. I will conclude this presentation with this. Thank you for hearing Asana Yoga's journey. And if you have any questions, you can ask. It's very fascinating to see a young person doing this, and I really wish all the best to you and your team. I wanted to ask you, your focus appears to be yoga trainers or teachers course, and not directly to the people who want to just do yoga. Is that correct? That's what my understanding became after looking at it. And you said you started online courses also, or you're not? Yes. Okay. Have you seen how Saurabh Bothra has grown exponentially online? Yes. Are you going to take any lessons out of it? Yes, definitely. I can see that. So we started on-site first. Our base is like having on-site training, and we are more keen into that. People should come to our center because we are based in Iyengar Yoga. So Iyengar Yoga is all about alignment and using props, correcting postures, giving modifications. So we prefer that people should come here and have training with us. But of course, after pandemic, the dynamics has changed, and we also started online training. Only for those, for them it is not convenient to come. So it's like long distance basis. If the people really want to have training with us, then definitely we give them online. And it is
though we have started with teacher training courses, but regular yoga batches, because ultimately when a person becomes like a students, when they become a teacher, we need to give them a platform where they can conduct yoga classes. So it's like for them it is kind of employment, and they can, so we have regular batches, the centers are running, and along with that we have yoga teacher training courses. So both are working, happening. Yeah. माझा एक प्रश्न आहे. हो. हे ज्याला म्हणूया की एक लिगसी आहे योगाची. योगा अध्यात्म हे सगळं एका कॅटेगरीमध्ये बघितलं जातं, जे नाही आहे पण बघितलं जातं. आपले जे आपण सांगितलं की आम्ही या स्टाईलचा योगा वापरतो, ते अय्यंगार साहेबांचं एक ब्रँड होता. आता त्यांनी सौरभचं नाव घेतलं, आपण तो एक ब्रँड आहे. सो योगा गोज विथ ब्रँड, असं एक माझं अंडरस्टँडिंग आहे. इज दॅट ट्रू? आत्ताच्या मार्केटमध्ये डेफिनेटली पीपल विल गो टू अ ब्रँड वेअर दे आर गिविंग बेस्ट सर्व्हिसेस अँड बेस्ट नॉलेज. सो इंडिव्हिज्युअल ड्रिव्हन ब्रँड आता राहिलेला नाही आहे, आणि आपण इंडिपेंडंट ऑफ इंडिव्हिज्युअल देऊ शकतो का? मला काय विचारायचं आहे की तुमचा ब्रँड कोण आहे, ज्याच्याकडे बघून लोकांनी यावं, का फक्त आसन योगा एक आहे आणि दोन्ही चालू शकतात? म्हणजे इट्स अ क्वेश्चन. म्हणजे मला त्याच्याबद्दल प्लस आणि मायनस असं नाही विचारायचं आहे की तुमचा ब्रँड कोण असणार आहे तुमच्या मते, कारण तो ब्रँड हे नाव असणार आहे फक्त आसन योगा का की कोणी इंडिव्हिज्युअल आहे? So this is Asan Yoga is a brand. There is no individual, because though I am representing Asan Yoga, it is coming from my guru. For my guru, it is coming from his guru. So B.K. Iyengar, he was actually a brand who started the Iyengar style, and after that his guru, who is my guru, Namitoji, he learned from everything. He went to his master and said that, I want to start a school, give me a certificate. He said, I never had any certificate, and you just go. I'm giving you whatever you want to run a school. And that's what happened with me. Like my Guruji, he gave me all the quality knowledge. So I feel that lineage is coming definitely from the master. And with that, Asan Yoga is a brand which is giving you a quality training and representing you the subject of yoga. One question similar on brand. Now, Yog brand has become a global image from 21st June 2015, ever since India took initiative. So in that context, what you do differently, that not just 21st June, but people should get inclined to do yoga every day. So any efforts you do on that basis? Yes, definitely. That's why we are running social media campaigns, so that we can understand our audiences and what are their current needs and expectations. That's why we are not stick to just yoga teacher training courses and regular like classical hatha yoga, but we are launching now aerial yoga teacher training courses and aerial yoga classes, because that is something fascinating that current market is asking for. And again, that happened when teacher training course, when I was running, one student came and she asked me that, I want to learn aerial yoga. I said, okay, you come, let's first learn the foundation, and then I will tell you that how you can, enhance the other styles. And now she is expert into all the styles. She is my student. She is running a school in Dombivli, like studio in Dombivli, yoga studio. So that's what I feel. We are definitely updated with the current market scenario and what are their needs and expectations, but we cannot forget again the foundation and the ancient practice, traditional practice from where it is coming from. So we are trying to create balance in that. Thank you so much. थैंक यू आसन योगा शाह. यहाँ पर आप जब प्रेजेंटेशन करोगे तो हिंदी हो, मराठी हो या इंग्लिश हो, एनी लैंग्वेजेस मोस्ट वेलकम. नॉट नेसेसरी कि आप सिर्फ मराठी में ही बोलिए, और ऐसे भी नहीं है कि हिंदी में ही बोलिए. आप अगर कंफर्टेबल हो इंग्लिश में तो आप इंग्लिश में कम्युनिकेट कर सकते हैं. देन नेक्स्ट इज स्माइल डेंटल, डॉक्टर कविता, डिज़ाइनर स्माइल. डॉक्टर कविता, इनका ये मानना है कि खूबसूरत हंसी जो है ये गुड ओरल हेल्थ से ही आती है. तो अगर आपकी हंसी अच्छी हो तो नेचुरली पहला आपका जो इम्पैक्ट होगा किसी से मिलने के बाद
वो आप काफ़ी 50% से लोगों को जीत ही लोगे अपने हंसी से। तो डॉक्टर कविता, प्लीज ज़ोरदार तालियों से डॉक्टर कविता का स्वागत कीजिए। दे आर इन द बिजनेस ऑफ स्प्रेडिंग स्माइल्स सिंस 1995। सो लॉन्ग जर्नी डॉक्टर कविता की है, और इनका ये मानना है कि दे ट्रीटेड एवरी पेशेंट डेंटल प्रॉब्लम होलिस्टिकली, राइट मैम? सो ऐसा है कि आज की तारीख में सभी को खूबसूरत दिखना है, और सिर्फ दिखना नहीं है, अगर चेहरे पर हंसी के साथ खूबसूरत दिखेंगे तो और भी ज़्यादा होता है, अच्छा है। क्योंकि आजकल इस स्ट्रेसफुल लाइफ में सबसे अगर कुछ भी हमने खोया है तो अपने चेहरे की सुंदर हंसी खो दी है। तो अगर ये हंसी लाने के लिए कोई प्रोफेशनल हमें मदद करता है तो ये डॉक्टर कविता है स्माइल डेंटल से। सो प्लीज़ वेलकम डॉक्टर कविता। Thank you. So a very warm namaskar from Dr. Kavita Kumar, and I'm a dental surgeon, and we provide comprehensive dental solutions in Parle East. So I think I'll just begin my presentation. Next yeah, so a little bit about me. I'm going to go a little fast because we have very little time, and I've been told to finish it in very short time. Some of the awards that we have won as a clinic. So like he mentioned, beautiful smiles always begin with oral health, and that is the main essence of our practice. And we believe that everyone is born with a designer smile, and our duty is to help them maintain, sustain, and regain that smile if it is lost. So, and this is how we do it, by providing comprehensive dental solutions in a hygienic, pain-free, and anxiety-free manner. We transform lives one smile at a time. And we are into practice for about 28 years now, since 1995, and we've transformed many smiles and still counting. So how are we different from the others? So these are some of our differentiating factors. We have a holistic approach towards oral and general health. We believe that oral health and general health are very closely linked. It's not just, we don't just treat symptoms, we treat the actual root cause of the problem. Safety and hygiene is unparalleled in our practice, and our patients are testimony to that. We believe in creating an anxiety-free environment, because the biggest reason why people do not visit a dentist is because of the anxiety that is caused because of dental treatment. Painless dentistry, the dentistry that is practiced now is completely painless. Advanced technology, wherever new technology comes in, we try to incorporate that in our practice, and we have an expert team of specialists to cater to every need. So again, like I mentioned earlier, we don't just treat the symptoms, but we remove the root cause, which is called as functional dentistry. So it's not like, somebody walks in with pain and we just treat the pain. We try to dig out the main cause. And a lot of times we find that, there must be some systemic cause or some cause related to the general health of the patient, which is affecting the oral health, and vice versa. A lot of times we are able to diagnose or identify a lot of, general health issues looking at their teeth and tongue and the oral tissues. And that is what we try to, kind of bring into our practice, achieving overall health by achieving optimum oral health. There is definitely a link between oral and overall health, like I mentioned. Gum disease, like I said, is related to heart disease, diabetes, a lot of respiratory problems. So another thing that I'm really proud of is, as a dentist, we are able to identify a lot of problems like obstructive sleep apnea. You all must have heard of the unfortunate demise of Shri Bappi Lahiri.
So, and the cause was obstructive sleep apnea. You will be surprised that a lot of times your dentist would be the first person to identify that. There are a lot of signs in the mouth, and we can not only identify, we can also provide solutions like oral appliances to improve airflow during sleep, and thereby controlling the OSA. So I'm very proud to say that I have treated a lot of patients for this problem. And TMJ issues, the jaw joint problems, can lead to deficiencies in your overall posture, and it can lead to not just jaw pain, a lot of other issues also. So we are very proud that we are able to treat these kind of patients, and we have gone beyond the realm of general dentistry and generally trying to just relieve pain and enhance smiles. Enhancing airway breathing, again, a lot of airway obstruction can cause a lot of health problems like heart problems, and it can really affect the quality of your life. And as dentists, we are proud that we have been able to solve a lot of these problems by providing orthodontic solutions and a lot of oral appliances. So oral health is the most neglected part of our body. So you can see that, and the reason is the fear of pain, anxiety, and lack of awareness. And our attempt or our endeavor is to take care of these concerns. So first is safety and hygiene. As per CDC, Center of Disease Control, Atlanta, we follow the strictest standard of sterilization and hygiene protocol. So just an overview. So we do not take walk-ins except in emergencies, and patients are seen strictly by appointments. So there is no waiting in the reception. Paperless, we are a paperless and contactless facility. There are no prescription forms. There are no forms to be filled, in paper. Everything is done online. And we have well-separated operatories, so there is no cross-contamination. We complete maximum treatment in minimum number of sittings so that patients don't have to keep coming to the clinic. So at entry, we have all these. Even in the reception, you can see there is no reading material or brochures. We have everything is on screen. Inside the operatory, we ensure reduction of aerosols by using powerful suctioning devices, and all water lines are cleaned with suitable disinfectant solutions and distilled water. So, and fresh set of scrubs. I'm just quickly running through it. So we have these HEPA filters installed. In between appointments, again, these are the few techniques with which we sterilize our clinic. 3-bucket technique, which became very popular during COVID time, but we were following it even before COVID. We give sufficient time interval between 2 patients so that there is complete disinfection, sanitization. And we alternately use both the operatories. Sterilization protocol, again very quickly, we are very proud to have been awarded the CDOS certificate by the Indian Dental Association. This is a peer-reviewed certification by the Indian Dental Association, and less than 25 clinics in the entire country could manage to get this certificate, and we are one of them, so we are very proud. We are also, recipients of the ISO 9001:2015 compliance certificate, which is very stringent again. We have a dedicated area, a separated area for sterilization, which you find very rarely in clinics in Mumbai, especially because of paucity of space. So we are very happy to have that and give that to our patients. These are some of the ways in which we maintain complete sterility. We have, packed, sealed pouches for every instrument. Just running through, we use distilled water even for the patients to rinse their mouth. Even for that, we have a water distiller, and we use distilled water for that. Hand disinfectants, and we use barrier methods. We use cling films for all the surfaces, and after every patient, the cling films are changed. Multiple sets of instruments, so no patient gets a repeated or used set of instruments. Again, going a little fast. We have, of course, well-trained set of assistants to help us with the sterilization. Appropriate waste management, which is very critical and crucial and not followed by majority of clinics. Disposables, wherever is possible. We have a separate counseling room. Again,
everything is electronically communicated, like I mentioned previously, like right from online registrations to the prescriptions to everything. And the patient form is studied well before the patient comes in, so there is no wastage of time in asking medical history and other things. Another thing I'm really proud of, and which my patients are really happy about, is that we try to give them a completely anxiety-free experience. And how do we do that? Right from the interiors to a lot of other small nuances. Like, for example, the walls in my clinic are completely white, which gives a calming and soothing effect. And there is nothing displayed on the walls, no pictures of implants and no publicity material of teeth and blood or all such things which can actually, elevate the anxiety levels of patients. We have kept plants in strategic locations so that, again, it's a very good way to reduce the anxiety of the patient. So this is just to show how we are taking care of the anxiety of the patients, because of which a lot of patients do not seek dental treatment. And absolutely no waiting, because we schedule our appointments in such a way that there is no waiting for the patient. We respect their time, and therefore there is no anxiety again. All the educational material is provided on the TV screen. We play soothing music in the background, and the patient can choose the kind of music he would like to listen to, because music is a very big soother. It's a very big anxiety, dissipating tool. So that is what we make use of. A hot towel therapy is given after every treatment so as to relax the patient's jaw, neck, and back muscles after prolonged dental treatment. Usually the dental treatment happens for about an hour or two, so this is very much essential, and this is what our patients really appreciate. Painless dentistry, again, another thing which patients are really scared of, so we try to give them that. Completely pain-free experience with intelligent and advanced techniques of different kinds of anesthetics, and also with low-level laser therapy, LLLT. So this is a low-level laser therapy that we... Okay. Okay, I'm sorry. So should I conclude? Yeah, I'm really sorry. Okay. Yeah, I'm sorry about this. So basically, I'll just take one more minute. In short, my growth stories, I started in a small place in a 250 square feet area with just one clinic, with just one chair and a rented out premises. And then slowly I bought my own place and had a 2-chair practice. Then I trained doctors to assist me. And then now I have a complete team of specialists to provide holistic growth. And branding strategy, we have a very communicative logo. Our tagline is transforming lives one smile at a time. We create awareness on oral health through various platforms, camps in schools, corporates. Personal branding is through social media platforms, and we stay up to date with the latest technology and trends. And yeah, thank you very much. Thank you to the judges, the audiences, and the team of Parle Biz for giving me this wonderful opportunity. I'll stay very brief, yeah. Sorry. First and foremost, your certain fields seem to be overlapping with the other medical streams like TM joint or sleep apnea, etc. Right. As I'm aware, there are other Yes. specialists also who do Yes. that. And secondly, at a stone throw away distance in Velapale, there are dentists around. So how do you think with this kind of a maintenance cost, I would say, because everything has a cost. Right. How are you competitive enough in your pricing strategy? In my pricing Or costing strategies? So I think my pricing strategy is commensurate, obviously, with the kind of services we provide. So naturally, the patients who come to me are more quality conscious than price conscious. So it's working very well, and I'm growing. I've always grown with this kind of a strategy, and I hope to grow in the future also. So certain issues or certain aspects, like you said, TMJ and OSA and all that, they are interdisciplinary. They're not really, we cannot call it overlapping. They are interdisciplinary. So we need,
a team of doctors, various specialities, right from a respiratory surgeon or a chest specialist to a dentist to ENT specialist. So we need a team, and we work as a team. That's how we do it. But a lot of times we diagnose it first, because the patients come to us first with some other problem, and then we refer them to these kind of specialists. Thank you very much. Just one small question. Your brand is Designer Smiles. Yeah. And in the entire presentation, I saw a lot of things that you do, including sleep apnea and many other things. I didn't possibly get a glimpse of what you do to actually correct the smiles or whatever. I didn't see that. Yeah. And there are many, fly-by-night, I can say, like operators which are pushing these transparent caps and molds to be used at home to change and correct the teeth. How are you getting any patients like that who tried that and then failed and things like that? To be very honest, I have not personally got any patients in my clinic with such, so I would call it, deliberate accident. If somebody wants to do something like that, that is a deliberate accident is what I would call. But I do know of colleagues who have told me about such patients, and we also see on internet all over that people are just buying some fly-by-night or some do it yourself or do at home kind of kits, and they never work. They cost more, I can speak for an hour on it, but they never work, to cut a long story short. I think that was your question. Have I answered it? About 20 to 30,000 so far in my 28 years of practice, and I was already running short of time. I could have also given some demonstration of that, and we believe that the beautiful smile, the beauty of the smile comes only if it is a healthy smile. A beautiful smile is not a smile which is white, but it is a smile which is healthy and which emanates your inner health. That's what we believe in. Thank you. Thank you, Dr. Kavita Kumar, Smile Dental. Next participant, Om Creations. जब पार्टिसिपेंट आ रहे हैं, जोरदार तालियों से उनका स्वागत करना है. Om Creations, Raj Vasaikar and Sheetal ji, most welcome. It was founded with an objective to provide state-of-the-art technology to business organization. इनका जो मेन बिजनेस है वो प्रिंटिंग ब्रोशर्स, प्रोडक्ट कैटलॉग्स, फोल्डर्स, सोवेनियर्स, बुकलेट्स, पोस्टर्स एंड अदर कॉरपोरेट आइडेंटिकल आइटम्स, राइट. एंड इनकी स्पेशलिटी ये है कि बहुत कम समय में ये काफ़ी ज़्यादा ऑर्डर्स जो हैं वो कम समय में पूरा करने में वो कैपेबल है. और सबसे बड़ी बात ये है, दे डिलीवर द प्रोडक्ट इन द मोस्ट टाइमली एंड कॉस्ट इफेक्टिव मैनर्स. सो मोस्ट वेलकम, जोरदार तालियों से स्वागत करते हैं ओम क्रिएशंस, ओम डिजाइनर्स एंड प्रिंटर्स. check. Namaskar, माझं नाव राज वसेकर from Home Creations. First of all, I'd like to thank Bizz Masters and the full team of Parle Bazaar. It is definitely not easy organizing this event, but yes, hats off to them and their dedication, because I know it takes a lot of efforts to organize an event and all. Thank you so much. Yeah. So let me tell you briefly about myself. My name is Raj Vasegar, dealing with lots of corporate and promotional gifting for more than 24 years. And here I'm telling about my journey. So Home Creation is a corporate gifting company that offers a broad range of personalized promotional gifts for more than 24 years. And we can really help you with latest and effective ideas. So always keep on upgrading what all products are coming new and what are required mostly in the corporate field. Yes, it was formed in the year 1999 with a vision with a seamless gifting experience.
And we are exporters, manufacturers, and bulk distributors at pan-India level with the ISO certification. Now, one thing is that why Home Creation will help you in. It will help you why to gift and when to gift. Why to gift, you'll just go ahead. Because it always creates a brand awareness. Supposing a person is doing a promotional product and it really requires a branding on that thing, or if there is a lot of, it improves employee relations. Employee is the most important person in our. We treat him as a family. It is very, very important because they are the people who really, they shape us up. In fact, we have to learn. In fact, I learned a lot from them. So always I improve by improving company image also. They create a good brand for us. When you give a certain gift and a joining kit to an employee, it creates a lot of impact. You know, they feel wanted in the company, and definitely there is a sales increase, and of course, it maintains the customer loyalty also. Now, why to gift? You can gift during festivals. That is definitely important. If it is Gudi Padwa, we have made some nice chocolates with a standee, and you know, we can just give it to the clients. Of course, weddings, a lot of gifts are required. We make gift hampers as per their choices, which is definitely required everywhere. Conference and events, yes, there are a lot of conference and events where there is award ceremony. Like we have an event right now over here, and we have definitely made these awards for all the participants. All these are awards made by us also again first, yeah. And secondly, openings and launches. Yes, definitely we are opening up a new branch and something which is really working really good for us. People feel have wanted, and yes, during that time we can give. Birthdays, obviously, it is otherwise your family is really going to kill you if you forget those birthdays. So when you go home, definitely you have to take some gifts and all for them, and definitely anniversaries. So these are the things why we need to gift. No, one more thing. If Yeah. you want to make someone happy, then you can. Yeah, we give a reason to smile. So she's my marketing head, Sheetal Chauhan. She's almost 18 years with me, and in fact, the logo is also created with her. Like earlier, they said that we were obviously into printing, but catering with so many clients in the airline industry for more than so many years. These are the same clients who told me, Raj, why don't you start with gifting? And they pushed me into gifting, and this is how we have converted our business in printing. We are into home creations into gifting and home packaging. So over to you, Sheetal. Yeah, these are our products, I can say. So we can make t-shirts, caps, pens, any type of products to promotional items and corporate items with their own branding. We have recently done t-shirts for airlines and hotels industries. We can make combo sets like this if you can able to see the products. There is huge range of products. Yeah, we cannot, sorry. We tried to grab it on a slide. So can you move ahead? Yeah. These are some electronic gadgets like table lamp, speakers, home appliances, anything under one roof you will get. Next slide. Those are some leather bags, trolley bags, pouches, gym bags, anything with your company branding. Anything like jute bags, we have everything under one roof. So you will get your product with your company branding to make someone happy. These are trophies. So these are the customized ones what we do. Yeah. So she is the one we normally do for Glenmark Pharma, Servia Pharma, a lot of pharma companies sometimes. This is recently we have done. Otherwise, we are specialists for non-pharmas basically. And recently we have done a lot of work for Samsung Industries and all for the trophies and everything. And we can customize the trophies as per the client's requirement. So this is our video. Please have a look. This is the latest exhibition we have done in Kolhapur, and this is how we have started tapping two-tier companies also, two-tier cities. Can we have the music for that? So guys? So these are the combo gifts what we have done for Kia, we have done for Netflix. We had a major pan-India distributor for Bombay Shaving Company for pan-India level. These are combo sets. These are again perfumes and grooming products. These are desktop items.
These are few copper bottles what we deal into, some of desktop products, electronic gadgets again for a company named Fuso. These are during Diwali, now the festival season coming up, we do this chocolates and all. We are not the manufacturers, but yes, we have collaborated with one of the company in Vasai. That is what we do, and we help them in collaborating each other and helping each other. I'm sorry, the music is missing. I don't know how it is missed out. Yeah, that's fine. So these are all the full teamwork I've given. I would definitely like to give credit to my team. My full team is a women's team actually. So of course, it's Sheetal Chauhan, definitely 18 years guys. It's really commendable for my end, being hand-to-hand working out. Today Sneha has come. It's almost 12 years with us, Sneha. I mean, I feel more, and second is one is Pooja Kasbe. Again, she is one of our team members. She looks after media and social media and Instagram part. One is Shivani. She looks after my packaging and all that parts takes care of. Admin part is taken care by Sneha. And also I'd like to mention one of the biggest part is my wife Radhika, who takes care of my company accounts. So that is very, very important for me, the better half of mine, definitely. And I feel giving them importance is very important for me rather than me giving myself importance. You know, it's like that. Because it's a full team for them. Yeah. So these are my brand associates whom I'm tied up with Potronics, Blankpen, Flying Machine, US Polo, Adidas and all team. We are the main distributors for them. My valuable clients, all the airline industry, Glenmark Pharma, Sofitel, Mahindra Logistics, Samsung, you know, Glen Prata, of course, is from Parla, Merck Shipping Line Companies, FedEx, Kenya Airways, CNBC TV, everybody knows about it. And yes, for me, business totally depends on building good relationship and credibility. That's why we always believe your trust account is more important than your bank account. And I always believe in one thing. There is one logical I always believe, T plus T is equal to H. That is where there is trust and transparency, there is always open business. Thank you so much. Thank you so much. Any questions? What you do exactly for branding your product, because you're selling the different products. Yeah. So basically I did my post-graduation in leather. I used to start earlier my grandfather used to work for leather. He used to make, I don't feel ashamed for saying that, he was a cobbler. With that, we grown the business, and पूर्वी अगोदर ST बसेस मध्ये हँडल्स असायचे गिरव्या रंगाचे आणि ट्रेन्स मध्ये हिरव्या, तर ते टेंडर रिंग आम्हाला भेटायचे. It was throughout. But I should always hate that की हे काय हा बिझनेस बरोबर नाही आहे लेदरचा. I should feel that. Then ultimately I did my post-graduation leather at World Trade Center and आम्हाला project leatherच मिळाला. So I created my own thing in leather because getting mastery in leather, because very few people know we buy the skin, get the design being made of leather as per the client. And now it is not like that also, both the ways, because some people don't like leather. They like Jain and all, they don't like it. So don't touch it also. So we make leather and not leather things, and that is our brand. So that is how we promote ourselves. So basically we are more famous in leather. There are two things, one more thing, a company can either manufacture or do marketing. So there are few companies who tell us, Raj, you take care of this part of pan-India level, where you do the marketing, because selling is also one important aspect of it. So these few companies that I'm tied up with, we make sure that they also get growing their business equally and fruitfully. That's it. Your business seems to be focusing more on the corporate gifting Yes, and ma'am. Yeah. how about diversification to individualized small scale or personal gift items? Yes, ma'am, we did do that. You won't believe when we started initially, we started 5 to 10 t-shirts. Until today, if it is Servia Pharma and we tell the clients that we are okay with giving us less quantity of almost 5 to 10 t-shirts. So she herself has closed Servia Pharma with 5 t-shirts of our demand. And we said we don't say no to business. Because everybody takes time to grow and we have to give this opportunity. Because I feel at one time when I started with 2 or 5 t-shirts, that means everybody has the right to make sure and to grow also. Yeah. Thank you so much. So let me just pose a last challenge to your team.
because usually women are associated with shopping and gifting. Probably that's why you have a team. But you Yeah. have a lady sitting over here who has never gone to any shops for gifting or buying anything. So Yes, if you can convince me to buy something, that would be a big Thank you so much. challenge. So it's a challenge for you. And challenges it's a makes a big- person big- change. That is good. Thank Big you so challenge much. for me, but as you have seen our products, so it is definitely, I'm 100% sure that you will definitely visit our office to check the other products. Thank you so much. Just one last question. Yes, sir. Normally, when you look at how you want to grow Yes, in sir. future, Yeah. there are different routes that you can take. Perfect. And one route is making yourself all the things so that your cost and everything is managed. Yeah. Or second route is also getting it made from somewhere else, or franchising, Yeah. or many other ideas. Very So true. what is the route that you are thinking, and what's the plan that you have? So earlier I used to do a lot of exhibitions at Pragati Meta in Delhi and all. But this time we took a turn, and somehow I asked her that, sir, we want to do this exhibition in Kolhapur. And with a huge, because it's a two-tier city. And normally लोग जाते हैं यार city, like Sangli, Kolhapur, Pune, Nashik, they don't. But to my surprise, this was really a turnaround factor for me. And I got a collaboration now in Kolhapur, in Sangli, in Nasik, in a span of 3 months. And there I felt that yes, when you grow, when you move, you grow in life. And that is one focus what I already kept in mind. My second focus to build this entrepreneurs more stronger, because after whether we are there or not there, this team has to grow, and home creation there should be no end for home creations. That is my vision now. Thank you so much, sir. Thank you so much. Thank you, Raj. Thank you, Sheetal ma'am. Thank you so much. And all the best. Our next participant, Chetan Shah. Chetan ji is working as a financial consultant for last 30 years. So, big round of applause. He started as a life insurance agent, and now his journey, financial consultant. Experts teams, they have currently 12 professionals, 12 professionals के साथ ये काम कर रहे हैं, और करीबन 5,000 से ज़्यादा क्लाइंट्स को अच्छे से अच्छी सर्विस देने में अभी तक ये सफल है. ज़ोरदार तालियों से स्वागत करते हैं चेतन शाह. They are equipped with latest tools. They are ensure zero error while providing services as a client. They believe on mouth publicity, right? Chetan ji, most welcome and all the best. Good afternoon, Parle. Myself, Chetan Shah, representing Chetan Shah and Associates. We are located at Ville Parle West at ML Space, commercial space, and just opposite to McDonald. My team, correctly said by, I have got 12 qualified people. My specialty is into life insurance, health insurance, general insurance, mutual funds. Going ahead, मैं करूँ कि आप करोगे? Done? Thank you so much. Sorry guys, as correctly said, myself was my best specialty was like life insurance. I started with life insurance. My dad started in 1966,
and I joined him in 1991. It's almost 33 years I joined him, and we started with life insurance, and thereafter people started asking for other financial products, and then we thought, why not we start, I joined my dad, and why not we start with all the aspects of financial products. And then later on we started with life insurance, general insurance, that is health insurance, mutual funds, company FDs, capital bond, financial consultancy, everything. So my team, as I said, 12 people and 5,000 customers. We do consultancy. My journey, as I said, 25 years, almost completed 30 years by now. And my kitty includes financial products. I have achieved the maximum degrees in life insurance, that is at top of the table, which is very rare to rare. There are hardly 25 people across the world, across the country in India, there are only 25 people who have achieved the TOT, top of the table. I have achieved almost 6 to 7 times consecutively in these years. My specialty is I create funds, I create financial products, and I give my clients best to best satisfaction in today's journey, where people, going for bank FD and they are very happy with the bank FD 6 to 7%. And now in today's journey, and now as such a competitive market, everyone comes out with a different product, and now you have to be very careful whether you are going with a good product, whether you are going to save your money. Is the money is important, or whether returns? We used to say returns are more important than the return of capital. So now here we say my capital is more protected than the returns. So we focus more on capital and then on the returns. I go a little bit faster because this presentation will never end. My introduction only takes me 8 minutes, so I can't give you a presentation in a very nutshell. But then I'm trying to give you my presentation as early as possible, in a very short manner. Okay, so when we talk of financial planning, there are 2 factors which is very important. One is insurance and the another is investment. When you talk of insurance, in insurance we have life insurance, health insurance, motor insurance, travel insurance. So with that, we talk of insurance and then we talk of investments. In investments, we have got product where returns, as I discussed, people used to say mutual fund sahi hai, mutual fund sahi hai. Then why mutual fund? What are the advantages of taking mutual funds? What are the benefits of having mutual funds investments? Why mutual fund? That is equity market giving good return. I have given some comparisons. Sorry. Benefits of SIP. SIP is one of the way of investments in particularly mutual fund industry. These are my advantage of showing mutual funds. These are some power of compounding. I'm going a little bit faster because SIP, this is a comparison of SIP in how does the short span 10 years, 20 years, 30 years with a small amount, longer amount and higher amount, and how the capital is created. Okay, coming back to life insurance, as I said, my journey started with life insurance. Life insurance, we have got very important product. In today's scenario, I have got one product named Jeevan Umang from LIC of India. In this product, my specialty is in such a way, we give 5 products in one particular product. That is 8% guaranteed, tax-free, with insurance, with inflation. Now, this is very, very important. When we compare a product basket in today's life, there are many products and we confuse which product to go with, which product not to go with. When we talk of equity, there are certain definitely chances of losing the capital. When we talk of property, there are chances of not selling the property, selling at a higher rate, selling at a lower rate, not even a buying. We are not getting a buyer at what rate we want to buy, we want to sell. Like in this product, I am trying to cover up all the 5 stages. First of all, when we talk of 8%, in today's scenario, there are very few products which can give you more than 8% return. We give you 8% return as well as government guarantee. Then third, which is a tax-free. Fourth, we talk of insurance, which is a built-in features of this product. And the fifth, when we talk of inflation, this particular product includes your inflation also we have taken into consideration. So this was the product which I was talking all about, Jeevan Umang. In Jeevan Umang, there is very, very important features. We pay for just certain fixed periods of time, let's say for 10 years, 15 years, 20 years, 30 years, and thereafter it goes for 100 years.
So returns which comes is tax-free and it is for 100 years. When we talk of our kids, the education part, we take literally a very small amount, that is a 15,000 rupees of SIP. And with this 15,000 of SIP, if we do it for 15 years, we can generate 1 crore, and that is nothing but the cost of masters. Just say for an example, if someone wants to send his kid for a master's education after 15 years, and all of a sudden his student comes and says, I need 1 crore rupee, Papa, give me 1 crore rupees. It is very difficult. For any businessman, coming out with 1 crore rupees overnight is very difficult. Here we have got 15,000 rupees, just invest for 15 years, and you will generate 1 crore rupees as a corpus for your kids' education. This was my small presentation. I know it's very difficult, as I said, for a financial planner to give you a presentation in just 8 minutes and covering up everything is very difficult. So I request everybody, and at the same time, all my participants, if they can come over. My office is located just Ville Parle West, opposite to station, opposite to McDonald, in a commercial space, named as ML Space, right? So I request everyone, whoever can come and have a good time with me. We can have a good financial planning for them. Yeah, judges, thank you so much. Yes, ma'am. આમ તો કહેવા માટે કે ગુજરાતી લોકોમાં બ્લડમાં જ બિઝનેસ હોય છે ખરી વાત ब्लड में नहीं है, सब जगह पे अंदर पूरा बॉडी में घुस गया है. Coming to the point, Yeah, ma'am. second most important thing that is generally said is never buy what is recommended by these mutual fund or specialist or financial planners or PSM, because they recommend where they get maximum commission. Correct. Now, True. Considering these two things applicable to you specifically, being a Gujarati also at the same time into a business where it is said this, how do you think is your future of convincing customers to invest? So Where even for the upcoming generations, I'm seeing life insurance is an outdated concept for them. Correct. They don't find that to be an investment per se as returns. So I answer you both the question. The first question, when you said there are chances of we giving you a product where we get more commission or brokerages and then we give it to you, right? So to overcome that, I started my journey as a corporate financial planner. So we are not stuck to only one particular product like LIC or particularly any one particular company. We are considering everything. I have got all 28 companies with me for life insurance, general insurance, mutual fund. We have got all 44 AMCs with me. So I am never going to promote only one product at a stage saying that this is the only product available. We give all the products first. Now the second question, when you said in today's generation, life insurance is not a part of everyone's life, so that's wrong. I'm sorry to say that's wrong. But the reason behind, the people are not doing asset allocation. Even I ask you a question, when you are saying people are not going for life insurance product, I fully agree. Now tell me, in today's market has already just touched 20,000 Nifty. Will you be investing all your money tomorrow morning in the equity market? No. The reason behind, you also got that fear, right? Never put all the eggs in one basket, right? So that is the question where here the asset allocation plays a very, very important role. You can't put everything in equity, everything in mutual fund, everything in property, everything on gold. So that's why what we do is we do a proper asset allocation, and at the same time life insurance plays that important role that if suppose anything of this goes negative, here the last chance for your family, for their survival, is that life insurance. Suppose if anything goes to the family, and it's not always every time life insurance मरने के बाद पैसा मिलता है पीछे वाले के लिए रहता है. No, it's not. That's all tradition school. Now it's today's life insurance has changed. So here also, as I said, the product from life insurance, LIC, the Jeevan Umang, has got all the features. No need to go for die. You don't need to die to have that fund. You can plan your retirement in such a way. I have myself has taken, on an open stage I'm saying, I myself has taken this product in such a way, I'll be paying 1 lakh rupees per month, that for another 15 years. Per month 1 lakh rupees I'll be paying for next 15 years, and thereafter I'll be going to get the same 1 lakh rupees for a lifetime. And that too also guaranteed. It's guaranteed 1 lakh rupees which I'm going to get for a lifetime, and that too also tax free. So your question is correct, and at the same time you are saying a younger generation. For me, the social media, the internets,
all the sites are booming like anything. Just Google it out, which are the best fund available in the market. You will get thousands of websites giving you offer. These are the funds and there are no charges. The same way we also don't charge. We never charge any consultation fees. We never charge anything. You know, it's mouth-to-mouth publicity. The guy said very correctly, if I make you happy, if you feel your returns are really generating, you yourself will give me more than 10 to 15 reference. The day my dad started in 1966, he started with 5 customers and ended up with 500 customers. From that 500 to 5,000, we have achieved that just because of this. We are never given any ads. We are never given any publicity or any advertisement in any of the newspapers saying that we are a financial planner, come and come. No one is going to come. But then when you people are satisfied, when you feel like, no, we have really been given a good service, we have really been, because my job is always to give a customer a best to best service. In case of life insurance, in case of mediclaim. आज in general case में क्या हो रहा है? Mediclaim में customer hospital में जा रहा है, claim pass नहीं हो रहा है, settle नहीं हो रहा है, और फिर क्या हो रहा है? Online. कहाँ बात करोगे? पॉलिसी बाजार में कितना कॉल करोगे? किसने कंप्यूटर से इंटरनेट पे टोल फ्री नंबर पे क्या करोगे? एंड देन यू नीड अ रियल ह्यूमन टच. सो दैट इज माय जॉब टू गिव यू दैट सेटिस्फैक्शन. एंड व्हेन यू आर सेटिस्फाइड, डेफिनेटली यू आर गोइंग टू रिकमेंड माय नेम टू मैक्सिमम. या प्लीज सर, प्लीज. 2 questions, very simple and very short. Do you do PMS services also? Yes. So and how many clients you have for PMS? So basically I have got, as I said, my customer base is 5,000, whereas in active customer, for a particular case of PMS, I have got somewhere around 50 to 60 customer. The reason behind, in PMS, the minimum ticket size is 50 lakhs. So you can't have all the customers. Correct. As we have AIF, alternate investments, where minimum ticket size is 1 crore. So you will not have that thousands customer. So I have got somewhere around 50 to 60 customer for PMS. And one small observation. Please, please. You said Amar Akbar Anthony, and they were 10, 20 and 30 years. Any reason for that? So basically, honestly, I just kept my presentation because I could not continue with my scroller. I'm very sorry for that. I was not comfortable. And I just kept my presentation. I was just going through it. Honestly speaking, that was nothing but an SIP projection which I have done. Amar Akbar Anthony is just the name I want to say. It is just a way of investing. People, you know, feel like I can make it money like this. No, it's not that. So you have to give time. So I have my presentation of half an hour. Why give time to your investment and your investment results will come up. शेर के बच्चे को भी शेर बनने में 5 साल, 10 साल, 15 साल, 20 साल लगता है. वो पैदा होते ही शेर नहीं बन जाता है. तो ठीक उसी तरह इट्स नॉट 2 minutes मैगी. आपने चालू किया और आपका पैसा डबल हो गया और आपको बहुत पैसा मिल गया. You need to invest a time. So give time and your returns will definitely come over. So it's not that easy game. And that's the reason my job is working, you know, good. And we are very happy. As I said, it's almost 25, 30 years in the same profession. No one. My dad started in 1966, 67 years in the same profession. Who's going to be? See, there are many people, you know, changing the business day and night. Every night they feel like 5 साल किया, नहीं अच्छा लगा, चलो अभी इसमें चले जाते, इसमें चले जाते. So not that way. So please. Lot of penetration is required in the life insurance field till today in India, and people are generally not aware about the term insurance. So what extra efforts you take for the term insurance to be taken by each head of the family? Correct. So in case of term insurance, I'm not saying I'm not against of term insurance, but then term insurance is only for those people, those salaried people, those small people who have never seen insurance all about. They don't know the future value of their. In case of their death, what will be the future? What will be the family behind them? They are working just around the corner and they don't know what simple cost all about. Like for example, 25 lakh, 50 lakh, 1 crore का term insurance आपको 10,000, 15,000, 25,000 रुपए में मिल रहा है, तो क्यों नहीं लेना चाहिए? 100% लेना चाहिए. लेकिन at the same time, when we say insurance penetration, आज इंडिया में कितने लोगों ने इंश्योरेंस लिया है? मैं वो saying insurance out हो रहा है, मैं तो बोल रहा हूँ अभी तक इन ही नहीं हुआ है. इंडिया में सिर्फ 14% लोगों ने इंश्योरेंस लिया हुआ है. इंश्योरेंस में 10% CAGR, सर जब तक इंडिया में इन्फ्लेशन ऊपर रहेगा ना, इंश्योरेंस का रिटर्न्स वही रेंज में रहेगा, उल्टा नीचे आते जाएगा. आज यूएस में देखो, ब्राजील में देखो, कनाडा में देखो, कोई भी वेस्टर्न कंट्रीज में रिटर्न्स 1%, 1.25%. यूरोप में रिटर्न 0%. एशियन कंट्री, जापान में माइनस में. आपको बैंक में पैसा रखना है, एफडी का रिटर्न नहीं आएगा, आपको पैसा देना पड़ेगा. तो आपकी इंडिया में, अपनी इंडिया में आज अपने को 7%, 8% रिटर्न मिल रहा है, बहुत ज्यादा है. Business growing. Oh, I thought you said CAGR, compounding annual growth rate. So I thought it's very difficult to give you 10% in insurance.
So I wish that it has to be the reason behind people. आज क्या है मार्केट ऊपर है ना, सबको पैसा इक्विटी बहुत पैसा बन रहा है, फटाफट बन रहा है, जल्दी बन रहा है, जल्दी बन रहा है. और जब मार्केट गिर रहे तब नहीं वो अपना धंधा था, बेस्ट था, अपना था वो अच्छा था, उससे अच्छा बैंक एफडी था तो अच्छा था. लोगों का आज क्या है, माइंडसेट चेंज हो रहा है. एवरी मोमेंट दे कीप ऑन चेंजिंग. इट्स अ बॉम्बार्डिंग इंडस्ट्री. एवरी डे रोज नया बॉम्ब फुटता है और लोगों को लगता है ये बहुत अच्छा है, ये बहुत अच्छा है, इसमें पैसा बना लो, इसमें पैसा बना लो. अ सिस्टमेटिक डिसिप्लिन वे ऑफ इन्वेस्टिंग एंड कीपिंग एसेट एलोकेशन इज वेरी वेरी इंपॉर्टेंट. आई विल नेवर से लाइफ इंश्योरेंस नहीं सही है, म्यूचुअल फंड नहीं सही है, या LIC अपना इक्विटी सही नहीं है. एवरीथिंग इज गुड. प्रॉपर्टी, गोल्ड, एवरीथिंग इज गुड, सब्जेक्ट टू यू डू योर एसेट एलोकेशन. नेवर ओवर एग्जैगरेट कि नहीं इक्विटी में बहुत पैसा लग रहा है, ये स्क्रिप्ट ले ले, मैं बोल रहा हूँ अच्छा है, कल डबल हो जाएगा, 4 गुना हो जाएगा. नहीं होगा. अपना अपने हिसाब से ही होने वाला है. सो बी इन अ स्टेज सर. डन. थैंक यू सो मच. थैंक यू चेतन सर. फिलहाल उनके 5000 क्लाइंट्स हैं. ये 2-3 साल में 10,000 टच ही कर लेंगे. जिस कॉन्फिडेंस से जोरदार तालियों से स्वागत कीजिए और उनका अभिनंदन करते हैं चेतन शाह. एंड अवर नेक्स्ट पार्टिसिपेंट वेल्थनेस साइली वेलनकर. Wealthness, 25 years of experience in financial services. बहुत बार इन्वेस्टर्स के मन में बहुत सारे डाउट्स होते हैं कि मैं सही जगह पर इन्वेस्ट कर रहा हूँ या नहीं. चेतन जी ने बहुत कुछ बता दिया है अभी. बहुत सारे डाउट्स जो हैं उसके आंसर्स मिल गए, बट फिर भी होता है कि कई बार हमारे मन में शंकाएं होती है. और इनकी विशेषता ये है वेल्थनेस की कि ये आपके सारे डाउट्स जो हैं, जितनी भी शंकाएँ हैं, उसे सही आंसर्स देकर आपको वो सारी चिंताओं से मुक्ति दिलाते हैं. सो दे हैव टीम ऑफ सर्टिफाइड वेल्थ मैनेजर, म्यूचुअल फंड्स एंड टैक्स कंसल्टेशन रिकॉग्नाइज्ड बाय AMFI. So they are AMFI. Okay. They are committed to maintain the highest standard of integrity and professionalism with their clients. So Wealthness, जोरदार तालियों से वेल्थनेस का स्वागत करते हैं. हम सायली मॅम. नमस्कार. माझं काम चेतन सरांनी थोडंसं आसान केलं आहे, पण तुमच्यासाठी कठीण आहे, कारण बॅक टू बॅक फायनान्सचे 2 प्रेझेंटेशन्स बघायची ऐकायची म्हणजे. पण मनी मॅटर्स, आपला हार्ड अर्न पैसा असतो, त्यामुळे अर्थातच आय एम शुअर हे सुद्धा तुम्हाला थोडं आणखीन काहीतरी देऊन जाईल. सो माझं जर्नी सुरू होतो की एक 65 वर्षाचा माणूस ज्याला कोणीतरी युलिपसारखी स्कीम विकतो, किंवा एखादा असा माणूस की ज्याच्या अनेक प्रॉपर्टीजमध्ये इन्व्हेस्टमेंट्स आहेत आणि आता समोर ड्रीम हाऊस दिसतंय पण घ्यायला पैसा नाही आहे. किंवा अशा आमच्या एक मॅडम ज्या रिसेप्शनमध्ये बसल्यात एक बॉक्स फाईल घेऊन, ज्यात सगळे डॉक्युमेंट्स आहेत, त्याचा अर्थ त्यांना कळत नाही, आणि नवऱ्याच्या अचानक डेथनंतर शी इज इन टू लच, शी डझंट नो एनिथिंग. हे सगळं पाहिल्यानंतर 3 वर्ष नवरा माझ्या मागे जॉब सोड आणि ह्या क्षेत्रात काहीतरी करायला माझ्याबरोबर ये हे सांगत होता. हे पटत नव्हतं, पण तेव्हा जाणवलं की अरे डबल ग्रॅज्युएट करून कॉमर्स ग्रॅज्युएट असून आज मी माझ्या फायनान्सबद्दल खरोखरच झिरो आहे. आणि आय वॉज वर्किंग आयरनीज, आय वॉज वर्किंग विथ CNBC. सो हे सगळं डे इन डे आउट ऐकत होते, पण तरी माझ्या फायनान्सबद्दल मी शून्य होते. आणि मला असं वाटतं की अपयश यशाची पहिली पायरी असते, हे कुठेतरी मला तेव्हा पटलं की ते मला फेल्युअर वाटलं की मला माझ्या फायनान्सबद्दल काहीच माहिती नाही आहे. आणि आज ह्या मॅडम आणि माझ्यात सुद्धा काही फरक नाही, की त्या जशा आज अंधारात चाचपडत आहेत, कदाचित मीही तशीच आहे. आणि कुठेतरी आपण ऐकत नाही, नवऱ्याचं पण ते ऐकलं गेलं तेव्हा. आणि आज जेव्हा या सगळ्यांकडून एक फीडबॅक मिळतो की धैर्यजी म्हणतात की तुझ्यामुळे माझे पैसे स्टेडीली वाढलेत, माझ्या गरजांप्रमाणे वाढलेत. किंवा जो संदीप भाई म्हणतात तुझ्यामुळे आम्ही ड्रीम हाऊस घेऊ शकलो. किंवा मेधा मॅडम म्हणतात की डॉक्टरांकडे वेळ नसतो फायनान्स बघायला आणि तुम्ही आमचा पैसा वाढवताय, तुम्ही तो नीट सांभाळताय. सो हे सगळे फीडबॅक ऐकल्यानंतर रात्रीची शांत झोप लागते ना, ती कुठल्याही प्रमोशनपेक्षा किंवा ते तुम्हाला जे काही पर्क्स मिळतात जॉबमध्ये त्यापेक्षा खूप खूप जास्त होतं हे जाणवून गेलं. आणि म्हणूनच आज सर म्हणाले की कोण एवढे वर्ष फायनान्समध्ये असतं. सर मी तर मीडिया सोडून फायनान्समध्ये आले आणि रुळले इकडे, कारण हा असा फीडबॅक जर मिळणार असेल ना तर खरंच कृतकृत्य वाटतं की आपण काहीतरी कमवतोय, कुणाच्या तरी आयुष्यात फिनान्शियल डिफरन्स आणतोय. हा आनंद खूप मोलाचा असतो. सो आमची ओळख ही
की मी सेबी सर्टिफाईड इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर आहे. MFIची सगळी सर्टिफिकेशन्स आहेत. माझे पार्टनर मिस्टर प्रसाद वेलणकर, CA प्रसाद वेलणकर, ही इज इन टू प्रॅक्टिस फॉर लास्ट 28 years आणि त्यांनी वेल्थ मॅनेजमेंटचा इन्स्टिट्यूटचा कोर्स केलेला आहे. आमच्या कंपनीबद्दल सांगायचं म्हणजे 40 जणांचा स्टाफ आहे, ऑल आर सर्टिफाईड, फिनान्शियल सर्व्हिसेस या स्पिअरमध्ये कार्यरत आहेत. आणि आमची टीम कुठलाही एकही मेंबर 10 वर्षापेक्षा नवीन नाही आहे, म्हणजे 10 वर्ष मिनिमम आमच्याकडे काम केलेले आहेत. सो दॅट इज द व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट वी कन्सिडर की तेही आमच्याबरोबर ह्या क्षेत्रात रुळलेत. टुडे वी आर मॅनेजिंग ऑलमोस्ट 1500 क्लायंट्स आणि त्यांचे साधारण 400 crore एवढा आम्ही AUM सांभाळतोय. विजन मिशनच्या पेक्षा जास्त मला व्हॅल्यू प्रपोजिशनबद्दल बोलायला आवडेल की 28 वर्ष टॅक्स प्रॅक्टिस करताना आमच्या असं लक्षात आलं की बरेच जण मिसलिडेड आहेत किंवा चुकीच्या इन्व्हेस्टमेंट करून टॅक्स भरतायत इमाने इतबारे, कारण मराठी लोक झोप लागणार नाही टॅक्स नाही भरला तर. पण हे करताना पैसे वाचवले जात आहेत, वाढवले जात नाही आहेत. कुठेतरी ह्या भावनेतनं आम्ही असा विचार केला की फॉर कॉमन मॅन इट्स व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट टू मेक दर फायनान्स सिम्पल. आणि त्या मिशनने, त्या विजनने, त्या गरजेपोटी आम्ही ही सर्विस सुरू केली. हा आमचा छोटासा जर्नी जो 1995 to 2015 प्रसाद फिनान्शियल सर्व्हिसेसमध्ये आहेत. आणि तिकडे कुठेतरी क्लायंट्सच्याकडनं असं एक रिक्वायरमेंट आली की नाही नाही आम्हाला सगळं अंडर वन रूफ पाहिजे आणि टी मर्ज्ड. मग ही इन्फ्लुएन्स्ड माय माइंड और इन्स्पायर्ड मी टू जॉईन हिम. 2017 वी स्टार्टेड वेल्थनेस अँड दिस इज हाऊ वी ग्रू. ह्या छोट्याशा अचिव्हमेंट आहेत की जे शाबासकी असते आपल्याला की आपण करतोय ते योग्य आहे हे सांगणारे हे काही अवॉर्ड्स आहेत. सो एंटरप्रेन्योर अवॉर्ड आम्हाला 2022ला मिळालं. कालच आम्हाला FFF आणि इकॉनॉमिक टाइम्स यांच्या संयुक्त विद्यमाने एक अवॉर्ड मिळालं, अचिव्हर्स अवॉर्ड. आय एम बँगलोरचा विमेन एंटरप्रेन्योरशिप प्रोजेक्ट जो गोल्डमन सॅक्सनी स्पॉन्सर केलेला, त्यात आमचं सिलेक्शन झालं आणि इट वॉज सो इन्साइटफुल की प्रत्येक वेळी त्या कोर्स 3 महिन्याचा स्प्रेड होता. प्रत्येक 10 दिवसानंतर आल्यानंतर आमचं 8-8 तास ब्रेनस्टॉर्मिंग व्हायचं, एक सिंहावलोकन व्हायचं की जे मी शिकले, ज्या एक्सपर्टबरोबर जे काही कळलंय मला ते खरंच आपण अप्लाय करतोय का, वी गोईंग ऑन द राईट ट्रॅक. आणि त्यातनं खूप काही आम्हाला शिकायला मिळालं की कुठेतरी डिजिटल मीडिया हा मला फारसा पटलेला नव्हता की जिकडे माणूस स्वतःच्या खिशातले पैसे काढून देतोय तिकडे ऑनलाईन बघून करेल का. पण नंतर कळलं अरे मी इतके फॅशन प्रॉडक्ट्स फक्त ॲमेझॉनवर बघून ऑर्डर करतेस की, म्हणजे कुठेतरी डिजिटल इम्पॅक्ट खूप स्ट्रॉंग आहे हे तिकडे जाणवून गेलं. आणि हेही जाणवून गेलं की आम्हाला रेफरन्स मागायचं कधी माहितीच नव्हतं किंवा मी मागितलंच नव्हते. कारण आत्तापर्यंत जे क्लायंट्स होते तेच जसं सगळ्यांनीच सांगितलं, हॅपी क्लायंट इज युअर मार्केटिंग स्ट्रॅटेजी. तुम्हाला काहीही करायला लागत नाही, कारण एकदा जर एकाचं तुम्ही रिक्वायरमेंट समजून जर काम केलं तर पुढे रेफरन्स येतच राहतात. सो त्या विचारांच्या पुढे जाऊन आम्हाला तिथल्या बऱ्याच एक्सपर्टने सांगितलं यू आर सिटिंग ऑन अ गोल्ड माइन. तुमच्याकडे डेटाबेस आहे, तुमच्यावर विश्वास ठेवणारे 1000 क्लायंट आहेत, तुम्ही काय करताय. आणि कुठेतरी तिथून प्रेरणा घेऊन आम्ही बऱ्याच गोष्टींचा स्ट्रॅटेजी म्हणून विचार करायला लागलो जे आम्ही स्पॉन्टेनियसली करत होतो. सो जसं चेतनभाई म्हणाले तसंच इंडियामध्ये जेवढी इन्व्हेस्टमेंट प्रॉडक्ट्स आहेत एक्सेप्ट ब्रोकिंग आणि ट्रेडिंग, आम्ही सगळी ही प्रॉडक्ट्स आमच्याकडे आहेत. ह्या साऱ्या सर्व्हिसेस आहेत जिकडे वेल्थ मॅनेजमेंट केलं तर इन्व्हेस्टमेंट ॲडवायझरी दिली जाते वगैरे. पण ह्या पुढे जाऊन कुठेतरी आम्ही का ह्याचं उत्तर आम्ही शोधत होतो. आणि ते हे आहे की ह्या रोडमॅपवर वेगवेगळ्या एज ग्रुपमधली माणसं तुम्हाला दिसतील ज्यांच्या गरजा खूप वेगळ्या आहेत. त्या समजून कुठल्या इन्व्हेस्टमेंट प्रॉडक्टमध्ये किती एक्सपोजर किती काळासाठी घ्यायचं आणि ते कसं योग्य मॉनिटर करत वाढवायचं, वेळोवेळी त्यांना हँड होल्डिंग कसं करायचं हे दाखवण्यामध्ये कुठेतरी आम्ही थोडेसे पुढे आहोत. म्हणूनच आज 1500ची फॅमिली आम्हाला जोडलेली आहे. इथे मी थोडं ॲड करतो की ह्या मॅपमध्ये जे दिसतंय की राईट फ्रॉम 20 to 80 प्रत्येकाच्या फायनान्सच्या गरजा काही ना काहीतरी वेगळ्या आहेत. आणि जसं मगाशी आपण आधीच्या प्रेझेंटेशनमध्ये सगळे प्रॉडक्टचे फ्युचर्स बघितलेलेच आहेत, पण इथे आम्ही काय एस्पेशली सांगतोय की आम्ही कस्टमरच्या नक्की गरजा काय आहेत हे ओळखतोय. की 20 वर्षाचा जो माणूस आहे त्याची गरज वेगळी असेल, 65ला जो रिटायर होतो त्याची गरज वेगळी असेल, आज 80 वर्षाचा माणूस आहे त्याला वेल्थ ट्रान्सफर करण्याची गरज आहे पुढच्या जनरेशनसाठी. सो या प्रत्येकाच्या गरजा ओळखून आम्ही त्यांचं असेटचं अलोकेशन करतो आणि त्याप्रमाणे त्यांना त्यांच्या रिक्वायर्ड सोल्युशन्स देतो. आणि दॅट्स वाय हे सगळे हॅपी कस्टमर्स आहेत की जे आता आम्हाला फोन करून मुद्दामून सांगतात की अरे तुझ्यामुळे आज मला पार्ल्यात शेजारची जागा घेता आली किंवा तुझ्यामुळे मी माझ्या मुलासाठी 50 लाख रुपये बाहेर पाठवू शकलो. सो असं आपण किती बिझनेस वाढवतो ह्याच्यापेक्षा
हे कस्टमरचे जे ब्लेसिंग्स मिळतात ना ते आमच्यासाठी ह्याच्यातनं बरंच काही आम्हाला देऊन जातात. सो बाय वी, तर मी पहिला आणि दुसरा पॉईंट क्लब करेन की बरेच वेळा असे इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर ठराविक प्रॉडक्ट्स विकताना दिसतात. तर कुठेतरी आम्ही हे पहिल्या दिवशीच ठरवलेलं होतं की आम्हाला काय विकायचं हे महत्त्वाचं नाही, आमच्या क्लायंटला किंवा आमच्याकडे जो येणार आहे त्याला काय गरजेचं आहे ते देणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच वी आर अनबायस्ड. अंडर द स्काय वी हॅव ऑल म्युच्युअल फंड स्कीम्स, वी हॅव अवर ओन रिसर्च टीम. आम्ही आमच्या पद्धतीने ते रँक करतो, मॉनिटर करतो त्याचा परफॉर्मन्स. वी हॅव सर्टन रेशोज टू कम्पेअर ऑल दिस. आणि वी गिव्ह ओनली द बेस्ट ऑफ म्युच्युअल फंड स्कीम्स. आणि आम्ही हे रिव्ह्यूही करत असतो वेळोवेळी. तो माझा नेक्स्ट पॉईंट आहे की डिटेल पोर्टफोलिओ रिव्ह्यू, की एकदा सोल्युशन दिल्यानंतर झालं संपलं असं नसतं. जे तुम्ही बँकेत एखादा RM असेल तर तो प्रत्येक वेळी बदलत राहतो आणि नेक्स्ट टाइम तुम्ही जेव्हा विचारायला जाता तर तो माणूस तिथेच नसतोच. सो तसं नसतं. वी आर देअर एव्हरी टाइम टू हेल्प यू आउट, हँडहोल्ड अँड डू युअर पोर्टफोलिओ रिव्ह्यू अँड कीप रिस्ट्रक्चरिंग युअर पोर्टफोलिओ. एक्सपिरियन्स, एक्सपर्टाईज, आय हॅव ऑलरेडी रन थ्रू द स्लाइड. टेक्नोसावी अँड ट्रान्सपरन्सी, आय क्लब दिस 2 पॉईंट्स अगेन. ट्रान्सपरन्सी तेव्हाच ठेवणं शक्य होतं जेव्हा तुम्ही त्यांना हे दाखवू शकता की तुम्ही काय रिसर्च बेस्ड इनपुट्स वरून त्यांना सोल्युशन दिलं आहे. त्यामुळे वी कीप दॅट ट्रान्सपरन्सी विथ आवर क्लायंट्स. प्लस वी हॅव अ मोबाईल ॲप विच ॲक्च्युली हेल्प देम फाइंड एव्हरीथिंग वॉट दे वॉन्ट. सो हे ते ॲप्लिकेशन आहे वेल्थ एलिट, ज्याच्यावर तुम्हाला तुमचा पोर्टफोलिओ व्यवस्थित पाहता येतो. त्याच्यात ॲनालिसिसचे काही ऑप्शन्स आहेत जे आम्ही ट्रेन करतो. सो आमच्याकडे इन्व्हेस्टमेंट प्रोसेस तेव्हा संपते जेव्हा एज्युकेशन पूर्ण झालेलं असतं आमच्या क्लायंटचं. की प्रत्येकाला प्रश्न असतो, अरे मी आज दिले पण मला कळणार कसं की ते वाढतंय का नाही वाढतंय. तर त्याच्या सगळ्याची उत्तरं दिल्यानंतर आमची ती प्रोसेस ऑनबोर्डिंगची संपते आणि त्यानंतर प्रत्येक 3 महिन्यांनी वी आर इन टच विथ आवर क्लायंट. रादर आमच्याकडे काही टेक्निकल्स असे आम्ही तयार करून ठेवलेले आहेत की त्यांचा क्लायंटचं हँडहोल्डिंग कसं करायचं ते पॅटर्न आम्ही ठरवून ठेवलेले आहेत. कारण ते आम्ही लिस्ट डाऊन केलेले आहेत की साधारण क्लायंटच्या काय क्वेरीज येतात आणि त्याला साधारण स्टँडर्ड काय उत्तरं द्यायची आहेत. आणि त्याच्यामुळे आय थिंक आम्हाला पुढचा ग्रोथ करायला हे जास्त उपयोगी पडेल. कारण नाहीतर मग ती ग्रोथ लिमिटेड होणार. जर का आम्ही ते आमच्याच पुरतं मर्यादित ठेवलं तर ती ग्रोथ लिमिटेड होईल. पण म्हणून आता आम्ही आमच्या हाताखाली जे काम करतात त्यांना ट्रेनिंग देऊन 10x साठी आम्ही ग्रोथचा ट्राय करतोय. हे आमचं डिजिटल प्रेझेन्स आहे. अनेकदा मला असं वाटायचं की सोशल मीडिया काय उपयोग येणार फायनान्सला. हाही अनुभव होता की टँजंट नेटवर्कमधल्या येणाऱ्यावर जास्त रक्त जायला लागतं की इट्स रिअली टाईम टेकिंग, टू मच एक्झॉस्टिंग. पण तरीसुद्धा आज प्रचंड क्वेरीज आम्हाला डिजिटल प्रेझेन्समुळे येत आहेत. म्हणजे जो दिखताय वो बिकताय हे जे काही तत्त्व ऐकलेलं होतं आम्ही IIMला ते होतं आहे. सो खरं सांगू तर ब्रँडिंग आम्ही शिकलं मॅडमकडून. पण मला वाटतं आम्ही जेव्हा सुरुवात केली ह्या बिझनेसची तेव्हा आम्ही ब्रँडिंग स्ट्रॅटेजी काय असेल असा विचार करून काहीच केलं नव्हतं. मात्र आम्ही ज्या क्वेरीज आम्हाला आमच्या क्लायंटकडनं येत राहिल्या की कुठेतरी जाणवलं की एज्युकेशनची गरज आहे, अवेअरनेसची गरज आहे, कुठेतरी सतत त्यांच्याशी टचमध्ये राहण्याची गरज आहे. ह्या सगळ्या गरजांमधून आम्ही काही ॲक्टिव्हिटी सुरू केल्या. मे इट बी रील्स असतील इंस्टाग्रामच्या इन्फॉर्मेटिव्ह किंवा आम्ही यूट्यूबवर जे काही एक सिरीज सुरू केलेली ड्युरिंग कोविड. वी स्टार्टेड दिस अँड वी हॅव 13 एपिसोड्स लॉन्च अँड इट विल कीप ग्रोईंग. सो ह्या सगळ्यामधून जे आम्ही मराठीत जे नॉलेज लोकांबरोबर शेअर करतोय ते खूप उपयोगी ठरतंय. कुठेतरी आपला मराठी माणूस आता जागा झाला आणि बरंचसं मटेरियल ऑनलाईन मिळवून मग प्रश्न घेऊन आमच्याकडे येतं. ते कळतं आम्हाला की आता कुठेतरी अवेअरनेस लेवल थोडी उंचावते आणि त्या रील्स रिफर करून प्रश्न विचारल्यानंतर आम्हालाही बरं वाटतं की ओके काहीतरी वाचून आलेले आहेत. सो असे अनेक सेमिनार आम्ही घेतलेले आहेत पोलिसांसाठी, डॉक्टरांसाठी, विमेन्ससाठी. हा आमचा ग्रोथ प्लॅन असेल. ह्या 5 फॅसेट्सवर आम्ही ग्रोथ हे करतोय. नंबर ऑफ क्लायंट्स वाढवणं, लोकेशन वाढवणं. जे मस्कत आणि दुबईला ऑलरेडी वी हॅव स्टार्टेड गोईंग अँड मेकिंग लॉट ऑफ क्लायंट्स देअर. काही प्रॉडक्ट्स आम्ही इंट्रोड्यूस केलेली आहेत. माझ्याकडे RI सर्टिफिकेट असल्या कारणाने लवकरच आम्ही आमची काही प्रॉडक्ट्स लॉन्च करायचाही विचार करतोय. आणि एक अतिशय चांगली गोष्ट म्हणजे माझा मुलगा इंटर CA अँड ही इज इन टू द सेम बिझनेस आणि ही इज हॅव्हिंग कीन इंटरेस्ट इन फिनान्शियल सर्व्हिसेस. सो तो पण फंडामेंटल आणि टेक्निकलचा त्याचा स्वतःचा अभ्यास चालू आहे. ही इज पार्ट ऑफ आवर रिसर्च टीम विच इज अ प्राईड थिंग फॉर अस. आणि पुढे काय हा क्लायंटचा जो प्रश्न असतो ते आम्ही फक्त त्याला उभं करतो समोर आणि त्यांना त्याचं प्रश्नाचं उत्तर मिळतं. म्हणजे जसं सायली म्हणाले की काय प्रॉडक्ट्स आहेत तर PMSचं प्रॉडक्ट आहेच पण त्याच्याचप्रमाणे स्टार्टअप कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं हे आम्ही एक सध्या आम्ही त्याच्यात एक प्रॉडक्ट ॲड केलेलं आहे की समजा एखाद्याकडे 1 कोटी असतील तर त्यातले निदान 10 लाख रुपये तरी त्यांनी अशा स्टार्टअप कंपन्यांमध्ये टाकावे ज्याचा त्याला 20x 50x फायदा होऊ शकतो.
हे एक. आणि दुसरं म्हणजे मुळात ही फर्म चालू करण्याचं मागचं कारण हे होतं की सायलीला त्याच्यात इन्व्हॉल्व करण्याचं कारण हे होतं की वेल्थ मॅनेजमेंट ही कंपनी एक फॅमिली बिझनेस म्हणून दिसलं पाहिजे. कारण आज जेव्हा आम्ही क्लायंटला बोलवतो तेव्हा आम्ही जनरली क्लायंटला सांगतो एकटे येऊ नका, स्पाऊस बरोबर या. कारण प्रत्येकाच्या गरजा काहीतरी वेगळ्या आहेत. नवऱ्याला एखाद्या वेळेस युरोप फिरायला आवडत असेल आणि बायकोला एका वेळेस दागिने घ्यायला आवडत असतील. सो प्रत्येकाच्या गरजा वेगळ्या आहेत. तो स्पाऊसचं पण म्हणणं ऐकून घेणं फार गरजेचं आहे. आणि हे जेव्हा मला पटलं की क्लायंटला जेव्हा ते दिसतंय की अरे आज माझी बायको पण याच्यात बरोबर आहे, सो हे दोघंही आम्ही जेव्हा एकत्र आहोत तर त्यावेळी क्लायंटच्या ॲप्रोचमध्ये फार फरक झालेला आम्हाला जाणवला. सो थँक्यू सो मच. एवढंच कन्क्लूड करेन. आपल्याला आयुष्यात काय हवं आहे हे जर माहिती असेल तर त्याप्रमाणे आपल्याला फायनान्शियल प्लॅनिंग फार चांगलं करता येतं. नाही तर मागे वळून बघताना नेहमीच असं वाटतं की अरे काय आयुष्यभर काम केलं, रिटायरमेंटला पुन्हा कोणापुढे तरी हात पसरावे लागत आहेत. सो आजच जागा व्हायचा तो दिवस आहे. थँक्यू. काही क्वेश्चन्स असतील तर विचारू शकता. एक्सलंट प्रेझेंटेशन. एक क्वेश्चन आहे की तुमचं जे ॲप आहे हाऊ इट इज डिफरंट फ्रॉम अदर ॲप्स फॉर द बेनिफिट ऑफ इन्व्हेस्टर. आय विल नॉट सेट व्हेरी डिफरंट. इट हॅज ऑल द फीचर्स रिक्वायर्ड. कारण अनेकदा असं होतं की पोर्टफोलिओ आला आहे आणि आता ईमेलवर मला रिपोर्ट येणार का, मग मला तुम्हाला फोन करायला लागणार का, ह्या सगळ्या प्रश्नांसाठी तरी त्यांना आम्हाला प्रोटेक्ट करता येतं. आणि त्या ॲप्लिकेशनमध्ये बेसिक ॲनालिसिस करून मिळतं की तुम्हाला तुमचं असेट अलोकेशन कळतं, परफॉर्मन्स कळतो. यू कॅन सी सम पाय चार्ट्स ऑल्सो टू मेक इट इझियर. आणि त्या ॲपपेक्षा सुद्धा ॲप आज आपल्याकडे भरपूर आहेत. म्हणजे आमचा ॲप हा बिझनेसच नाही आहे बेसिकली, की आम्ही ॲपपेक्षा सुद्धा कस्टमाइज सोल्युशन देणं ह्याच्यावरती जास्त भर देतो. ॲपमधनं काय फक्त आपल्याला ॲनालिसिस मिळणार आहे करून, पण आज मी हे बघितलं आहे की बरेचसे डिजिटल प्लॅटफॉर्म आहेत की जिकडनं आपण नुसतं माझ्या रिक्वायरमेंट टाकल्या की मला काहीतरी AI प्रमाणे उत्तरं पण मिळतील, पण आज तिकडे स्टेडी आणि स्टिकी इन्व्हेस्टमेंट्स नाही आहेत. तर आज ह्या धंद्यात क्लायंटला फायदा तेव्हाच होतो जेव्हा 10-15 वर्ष तो इन्व्हेस्टेड आहे. सो त्याला बांधून ठेवणं, त्याच्या आता समजा पॅन्डेमिकमध्ये सुद्धा मला प्राऊड वाटतं की जवळजवळ 1200 कस्टमर होते, त्यातले फक्त 3 कस्टमर पॅन्डेमिकमध्ये सोडून गेले. कारण त्यांचं हँडहोल्डिंग करणं, त्यांच्या कस्टमरच्या रिक्वायरमेंट बघून सोल्युशन देणं, हे आम्ही आमचा गाभा समजतो रादर दॅन एनी ॲप. ॲप एक फक्त त्यांना रिपोर्ट देण्याचं माध्यम आहे. पण दॅट मेंटेन्स ट्रान्सपरन्सी अँड टच. वन स्मॉल क्वेश्चन. आपण आता सध्या खूप कंपन्या बघतोय की ज्या या स्पेसमध्ये येत आहेत. इंड मनी, डिझर्व, जस्ट टू गिव्ह फ्यू एक्झाम्पल्स, अँड दे आर डुईंग एक्सिडिंगली वेल. म्हणजे काहीच्या काही एक्सपोनेन्शियल ग्रोथ आहे त्यांची. त्याच्यावरनं तुम्ही काही आर यू गोइंग टू टेक एनी क्यू आउट ऑफ देम अँड डू समथिंग which you have not been doing up till now? That is one question. And second question is, are there any interesting stories that you have that a client who has a very very typical need की मला डायरेक्टच MF करायचं आहे आणि तुम्हाला एजन्सी कमिशन द्यायचं नाही आहे, तर हाऊ डू यू टॅकल दिस काइंड? या तर आम्ही नेहमी आमचा कॉम्पिटिटर ॲनालिसिस नेहमी करत असतो. कारण ही इंडस्ट्री एवढी सध्या व्हायब्रंट झालेली आहे की सगळ्यांना कळायला लागले. पॅन्डेमिक नंतर तर मार्केट ज्या पद्धतीने वरती गेलं तर त्या पद्धतीने आमची कॉम्पिटिशन पण वाढली आणि नवीन नवीन ॲपप्रमाणे नवीन नवीन कॉम्पिटिशन्स आली. सो साहजिकच आहे की त्या कॉम्पिटिटरना काय आम्ही मात देऊ शकणार नाही आहोत. ही इंडस्ट्रीची ग्रो होणारच आहे. आम्हाला आमच्या पद्धतीने जायचं आहे. आम्हाला कस्टमरच्या गरजा ओळखून त्यांना कस्टमाइज सोल्युशन देणं. म्हणजे रादर आमचा लोगोमध्ये आम्ही हेच एक टाकलं की वी सिम्प्लिफाय अँड कस्टमाइज फायनान्स. म्हणजे आज आम्ही ह्या कॉम्पिटिटरचे सुद्धा आम्ही मुद्दामून डमी कॉल पण अटेंड करतो की ॲज अ इन्व्हेस्टर. त्याच्यावरनं आम्हाला कळतं की ते स्ट्रॅटेजी काय करतायत. मग त्याच्यावरनं आम्हाला कळतं आहे की आज त्यांच्याकडे जे कोण इन्व्हेस्टर्स बसलेले असतील किंवा मॅनेजर्स बसलेले असतील ते शेवटी ते तिथे कंटिन्यूस राहणार नाही आहेत. आज मी माझ्या क्लायंटचा पैसा एका उद्देशाने मी वाढवतो आहे, तर मला 10 वर्षानंतरसुद्धा मी आन्सरेबल आहे की बाबा मी हा पोर्टफोलिओ कसा डिझाईन केलेला होता. तर तो एक कस्टमरला जो एक पर्सनल फेसचं जे एक त्यांना एक अट्रॅक्शन आहे ना की बाबा हां ह्या माणसाने मला हे सोल्युशन दिलेलं होतं, तर त्याच्याप्रमाणे मला वाटतं की आम्हाला आमची स्टाईल चेंज करण्याची काही गरज नाही आहे. रादर आम्ही मल्टिप्लाय कसे होऊ शकतो ह्याच्या गोष्टीवरती बघायला पाहिजे, ह्याच्यावरती उहापोह करायला पाहिजे. मी जरा मध्ये बोलेन सर. आत्ता तुम्ही ज्या कॉम्पिटिटर्सचं नाव घेतलं त्यांचा आम्ही थोडा अभ्यास केला. तर त्याच्यामध्ये असं आहे की ते आम्हाला पोर्टफोलिओ ॲनालिसिस करून देतात, पण ॲडवायझरी ओनली वेन यू ऑन बोर्ड विथ देम.
So it applies with us too. पण ॲट द सेम टाईम वॉट आय हॅव अंडरस्टूड इज आपण त्यांचा व्हॉल्यूम बघतोय की आज एवढे त्यांच्याकडे एम्प्लॉई आहेत, एवढ्या प्रमाणात त्यांनी फिन ॲपवर खर्च केला आहे, मात्र टर्न अराउंड ते अजून सिक्रेट आहे. अँड आय एम डाऊटफुल अबाउट इट बिकॉज आर इनसायडर इन्फॉर्मेशन सेज दॅट टर्न अराउंड रेट इज व्हेरी लो. मे बी इट्स अ स्टार्टअप, पण तरीसुद्धा कुठेतरी वाटलं की टेक्नॉलॉजी बेस्ड यू कॅन रीच आउट, यू कॅन इम्प्रेस, बट इफ यू वॉन्ट देम टू स्टिक विथ यू, यू नीड पर्सनल टच. एक प्रश्न असा होता की ॲज यू राईटली सेड की हे कस्टमाइज करतोय आपण, आणि कस्टमाइज करणं ही स्ट्रॅटेजी चांगली आहे खास करून फायनान्शियलसाठी, पण त्याची स्केलेबिलिटी कशी गाठणार आपण? नाही, स्केलेबिलिटी नक्कीच त्याला आपण तेवढी स्केलेबिलिटी नक्कीच जाऊ शकणार नाही, पण वेळ लागेल त्याला. मी जसं म्हटलं तसं की माझ्याबरोबर माझे जे एम्प्लॉईज होते ते प्रत्येक वेळी माझ्या क्लायंटच्या बरोबरच्या मिटिंगला मी 2 एम्प्लॉईजना घेऊन बसतो की जे ज्या पद्धतीने आपण विचार करतोय ते कल्चर मला आता खालच्या लेवलपर्यंत पोचवायचं आहे. म्हणजे जर का जो बिझनेस आम्ही दोघं मिळून करतोय, उद्या जर का मला माझे 10 पार्टनर्स माझ्याबरोबर ॲड झाले, आता आम्ही काही फ्रँचायझी डेव्हलप केलेले आहेत की काही ऑर्गनायझेशन्समधले मोठे मोठे की एम्प्लॉईज जे आहेत, युनियन लीडर्स वगैरे आहेत, की ते आमचे आता फ्रँचायझी म्हणून आमच्याबरोबर काम करत आहेत. सो स्केलेबिलिटी ठीक आहे, म्हणजे आम्ही तेवढ्या पद्धतीने 100x तो ग्रो होऊ शकणार नाही, पण ज्यावेळी आम्ही IIM बँगलोरबरोबर सायलीचं ज्यावेळी इंट्रॅक्शन झालेलं होतं त्यावेळी त्यांनी आम्हाला एक प्रोजेक्शन विचारलेलं होतं की तुम्ही प्रोजेक्शन द्या तुमच्या बिझनेसचं. त्याच्यानंतर ते म्हणाले की तुम्ही हे जे प्रोजेक्शन दिलेलं आहे फार कमी दिलेलं आहे. ज्या पद्धतीने आता ही इंडस्ट्री ग्रो होती आहे, तुम्ही जर का 5x केलं असेल तर यू शुड ट्राय फॉर ॲटलिस्ट 25x. सो त्याच्यावरती आमचं एम्प्लॉईचं ट्रेनिंग घेणं आणि स्टँडर्ड SOP तयार करणं हे आमचं त्याच्यावरती उत्तर आहे. सी वी हॅव ॲज यू हॅव सीन दॅट ग्रोथचे आमचे 5 असेट्स आहेत, तर वी आर डेफिनेटली स्केलिंग इट अप. पण उगाचच आम्हाला काहीतरी अति लोकांपर्यंत पोहोचून सर्व्हिसची क्वालिटी अफेक्ट होऊ द्यायची नाही. त्यामुळे येस, इट विल टेक इट्स ओन टाईम, बट वी डेफिनेटली वी आर स्केलिंग अप. As you rightly said, our training programs are also recorded. Franchisee network. हा विषय नाही होता मला फक्त. येस, म्हणजे मला विषय की काय ऑप्ट करताय तुम्ही, बट तुमच्याकडून मला उत्तर मिळालेलं आहे. थँक्यू थँक्यू सो मच. Thank you so much. थँक्यू सायलीजी, थँक्यू सो मच मिस्टर वेलणकर. खरं तर त्यांचं ते म्हणाले की आमच्या क्लायंटकडे आम्ही जेव्हा येतो तेव्हा आम्ही सांगतो की तुम्ही पत्नीसोबत या. मगाशी पण आपण बघितलं असेल किती नम्र पती आहेत ते. सायलीजी बोलत असताना नुसते माईक हातात धरून उभे होते. त्यांच्या ऑफिसमध्ये आल्यानंतर तिथल्या तिथे क्लायंट म्हणत असतील आम्ही जी काही पॉलिसी ती घ्यायला तयार आहोत, कारण इतका आदर करणारा नवरा जर असेल तर आपोआप क्लायंट जो असतो तो इम्प्रेस होत असेल. आणि त्यांची ही जी त्यामुळे एकदा जोरदार गुड ॲक्ट. पण त्यांनी एक उल्लेख केला, गरजा ओळखून तुम्हाला बिझनेस करायला लागतो. म्हणजे बाटाना आफ्रिकेमध्ये आपला बिझनेस सुरू करायचा होता. त्यांनी आपल्या एका प्रतिनिधीला पाठवलं आफ्रिकेमध्ये, तुम्ही सर्वे करून या की आपल्या बिझनेससाठी किती वाव आहे. तर त्यांनी सर्वे केला आफ्रिकेमध्ये आणि त्यांनी एक पत्र बाटाना पाठवलं. ते असं होतं की इथे आपल्या बिझनेसला 0% वाव आहे, कारण इथला कोणीही व्यक्ती चपला घालत नाही. बाटा थोडे धक्कादायक आता हा रिझल्ट होता की बिझनेस सुरू करायचा होता. त्यांनी विचार केला चला व्यक्ती बदलून बघू. परत काही महिन्यानंतर एका दुसऱ्या माणसाला पाठवलं. त्याला म्हणाले तुम्ही, त्याला सांगितलं नाही हे काय झालं आहे, तुम्ही जाऊन या आणि रिपोर्ट द्या. तो गेला आणि त्यांनी दुसऱ्या दिवशी पत्र पाठवलं. तो म्हणाला साहेब इथे कोणीच चपला घालत नाही, आपल्या बिझनेसला 100% ग्रोथ आहे. तुम्ही परिस्थितीकडे कशा प्रकारे बघताय त्याप्रमाणे तुमच्या बिझनेसची ग्रोथ होत असते. त्यांनी गरजा ओळखल्या की इथे चपलाच घालत नाही म्हणजे आपल्या चपलांना जबरदस्त डिमांड येणार आहे, कॉम्पिटिशनच नाही आहे. तर अशा पद्धतीनं आपल्या व्यवसायाची गरज ओळखून तुम्ही जेव्हा जात असता तेव्हा आपोआप व्यवसाय जो असतो त्याची ग्रोथ जी असते ती नक्की होत असते. यानंतर आपले नेक्स्ट पार्टिसिपंट जे आहेत त्यांना अंजली टूर्स अँड ट्रॅव्हल्स, मिस्टर अनिल गुप्ता. इट वॉज एस्टॅब्लिश इन 1991 बाय मिस्टर अनिल गुप्ता जी. ये कस्टमर को सिंगल विंडो ऑल सर्विसेज प्रोवाइड करते हैं, राइट सर. एंड कस्टमर सेटिस्फैक्शन थ्रू पर्सनलाइज्ड अप्रोच इज देयर मेन फोकस. सो ऑल द बेस्ट अनिल जी. अंजलि टूर्स एंड ट्रैवल्स. थैंक यू सर.
Hello. Thank you, Chanda ma'am, giving us an opportunity for this wonderful event. We are a pure Parlekar company. We are established in Parle East in Agrawal market from last 30 years, or rather more than 30 years. We are a pre-eminent corporate entity. We established in 1991. We have all the certifications which are required in travel industry, which is TAI, IATA. IATA is one of the biggest accreditation which is required. And we provide service to our client, which is always coming back as a referral. MICE. This is a subcategory in travel and tour industry because there are many. Travel and tour industry is a very big, area where we expertise ourselves in MICE, which means meetings, incentive, conferences, and events. Meeting is generally for the corporate companies where they organize their meetings. We have our own forte in that. We take care of pin to piano for their logistic, be it their hotel bookings, be it for anything. Incentives, there are many corporate companies, they give their staff incentive tour and all that. We organize them according to their own budget. Conferences, same again for the corporate companies. And events. Now we have started doing destination weddings also. From 40 lakhs to 2 crores, we do everything. From pin to piano, with any budget, with anything, with anywhere. And around the globe. We are launching our own portal. It's a digital era. So we are launching our own portal where we have holidays, hotels, flights. We have APIs for near about 18 to 19 big suppliers from all over the globe. So we have a fantastic inventory for both hotels and flights. So you can find, we can compete with any big portal after this. These are some sample feature packages where we sell it, where we are going to sell it online. The USP of our portal would be once a flight is been selected, a person can select the hotel, a person can select his own transfers, a person can select own attractions. Attraction means sightseeing. So he can make his own package, customize itself on the own portal, and which will be a good thing. And then he can again put it in one basket and proceed for the payment. These are some joint marketing we are joint marketing preferred partners with most of the, travel industry prominent area like Air India, Abu Dhabi Tourism, Air Arabia, Emirates, Accor Hotels, where we have our own pre-purchase bulk rates. We wholesale them to B2B area, so which makes our package very competitive and very this thing. And they even participate as us in our joint marketing plan also. We have near about 28 to 30 international and domestic products where we do everyday, daily Times of India and other news media ads and everything. So you can find us every day in any of the newspaper. These are some sample packages what I'm going to show, which is our signature package, Swiss Paris, which includes meals, transfers, sightseeing, return airfare and everything. Only the plus taxes because Modi ji changes taxes every day. So it's 1,84,999. This is our Europe package, which is for 10 days at 1,99,000. We can compete with any big brand. And we were basically a wholesale company and recently came into retail business. So we are looking out for franchisees also. Eastern Europe with Germany, Czech Republic, Hungary, Slovakia, Austria. With return airfares, breakfast, meals, all transfers and sightseeing. This is Croatia, very beautiful place, one of the most gem of East Europe. Greece, which is always known for their honeymoon packages. Turkey, which has been very popular after the COVID area, and it has been picked up very well with all the travel industry, and even people like it. Thailand is always famous for incentive tours and meetings and conferences. Dubai. We are known, our company is basically known for Dubai and Abu Dhabi. We are top five agents in Dubai Tourism and Abu Dhabi Tourism, where we have been accredited by them very well.
And we have number of products. I mean, this is one of the sample products. Our Dubai and Abu Dhabi product range starts from 65,000 to 1,50,000, depending on the things what you buy. Vietnam, which is 8 days, a very popular newly developed destination with which has lovely food, Indian food we provide with our own Maharaj. Especially for the Jain people, we have our own chef also travel for this thing. Baku it's also a new area where it's newly developed. Singapore, Malaysia, always been favorite for everyone. Maldives, I mean, it's in the COVID period, only the destination which was running was Maldives. Japan, now Japan is booming up for its cherry blossom. We have our own fixed departure in March and April at 2,50,000 rupees. Sri Lanka. Andaman. I mean, we have some few domestic packages also. Andaman Nicobar, which is at 80,000. Himachal Pradesh at 33,000 rupees. Nepal. Rajasthan. These are our few prestigious clients we cater to. I mean, there are few corporates. We are very well known in Gujarati market. We do a lot of Jain social groups, Jain Jagruti groups. And in this group, we carry our own Maharaj. We are specialists in providing vegetarian Indian food at anywhere in the world. Our USPs, our packages generally include with all return fare, breakfast, dinner, private tour, English speaking guide, Indian escort, local guide, personalized service, tips. We also give easy, flexible EMIs for our travelers, I mean, for our packages. And we operate our packages on our fixed date. I mean, it's not compulsory that we should have 40 people or 20 people or 30 people. Minimum 10 people also, we operate our package. We welcome all the franchises if anybody would like to go for the franchise. We encourage women entrepreneurs to operate from home and even they can have their own pie. Thank you. This was all us. Any questions, sir? One question. One question. Yes, sir. What I see from your presentation is you are very deep in corporate and group tours, incentive tours, and those kind of things. While your site, you showed a extremely good individual package. Absolutely. Creation kind of a thing. These two things are completely different, okay? So I don't know what your focus is. No, our focus is mainly group tours and this thing, but with the help of group tours, our purchasing power becomes very great. So, I mean, a person comes for customization, he gets a fantastic pricing from us. And we bet on it ki we are like Big Bazaar in the travel industry for the package area. Yeah, I mean, humse sasta koi nahi de sakta. Because that what you showed was an individual kind of a customized kind of a experience. Exactly. And that's very different than the group tour. We have a customized department also, but we mainly focus on group tours. In fact, we convert a customized client into a group tour because the package difference is almost like 20 to 25%. If you customize a package and if you go in a group tour, I mean, it's a group. So that makes a lot of difference. And if somebody wants to go in that, we have our pre-purchase rates all in place, so he can always do that. Do you offer visa assistance? 100%. We have our own visa team. We are masters of the visas, and we do a lot of, visas. That was not mentioned in Yes, sir. So it's a huge area. I mean, 8 minutes are very less for my presentation. Thank you, sir. One question. Yes, sir. When you talking about the tie-ups, so you name airlines only. But what about the other travel agencies or all over the world or in India? You have tie-ups with other travel agencies or? The local travel agent, you're talking about like Kesari, Thomas Cook and all that? Yeah, or maybe the... No, we do our own package. We don't sell any other package. So, I mean... and on an international level? International level, we have our own DMC partners who handle our local transport area. So, local partners over there, yeah. Okay. Yeah. Okay, great. All right. Thank you, sir. Thank you so much, Anil ji.
our next participant, Himangi, Aradhya Creations. Aradhya Creations, Himangi. Aradhya Creations, they are a small team of culturally inspired women who wanted to make a positive visionary impact in society while still fulfilling customers' dreams and starting a festive home decor line. Customized festive home decor products हे त्यांची ओळख आहे आराध्य क्रिएशन्स आणि त्याच्यासाठीच त्यांनी निर्मिती केलेली आहे. अपने बजट में फेस्टिव प्रोडक्ट्स अगर मिल जाए और वो भी डिज़ाइन करके मिले तो अगर किसी से कांटेक्ट करना है तो आराध्य क्रिएशंस आपके साथ हैं. जोरदार तालियों से स्वागत करते हैं आराध्य क्रिएशंस. थँक्यू सो मच सर. आणि तुम्ही एका शॉर्ट वर्डमध्ये माझं पूर्ण म्हणतात ना एवढ्या वर्षाचा जर्नी जो आहे 7 वर्षाचा तो एंटायर डिस्क्राईब केला. इथे थोडंसं सांगेन. माझं नमस्कार. समस्त पार्लेकरांसाठी हा ओपन केलेला प्लॅटफॉर्म त्याच्याबद्दल खूप मोठं अभिनंदन सरांचं आणि चंदा मॅमचं की पार्ल्याकरांसाठी आणि आमच्या पार्ल्यातल्या व्यावसायिकांसाठी हा ओपन केलेला प्लॅटफॉर्म आहे. त्याच्यातली एक मी छोटी उद्योजिका, कारण आत्तापर्यंत स्टेजवर जेवढे पण दिग्गज आले आणि प्रत्येकाचा जो जर्नी बघितला आम्ही खूप इन्स्पायर झालो त्यांच्याकडनं. छोटासा माझा एक जर्नी आहे. मी हेमांगी हटकर, पार्लेटियकचीच एक विद्यार्थिनी आहे. पार्ल्यातच लहानाची मोठी झाले आणि एक स्वप्न घेऊन आले की पार्ल्यात स्वतःचा एक ब्रँड बनवायचा आणि आराध्य इव्हेंट्स आणि आराध्य क्रिएशन ह्या नावाने मी पुढे आले. थोडंसं माझ्याबद्दल झालेलं आहे. आता मी माझ्या कंपनीबद्दल सांगेन. कोर व्हॅल्यूज आहेत माझ्या आणि मी जसं आता म्हटले की आराध्य क्रिएशन स्टार्टअप झालं हे एक छोटंसं तोरणची ऑर्डरनी जो बिझनेस तयार झाला. हा तोरण म्हटलं की आपल्याकडे एक असं निगेटिव्ह एनर्जी जाण्यासाठी आपल्या घरोघरी एक तोरण लागतं आणि ती एक तोरणाची ऑर्डर आज मला हा एक 7 वर्षाचा जर्नी पुढे घेऊन आलेला हा आराध्य क्रिएशनचा बिझनेस आहे. तर सांगायचं आहे तोरण एकमेकांना बांधलं जातं म्हणजे फेस्टिव्हिटी आणि डेकोरेशन ह्या 2 वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि हा एकत्र करताना जो माझा अभ्यासक्रम जो मी शिकले, मी MBA HR आहे आणि मार्केटिंग स्पेशलायझेशन आहे माझं, तो स्टडीचा बॅकग्राऊंड घेऊन आणि माझं पार्ला जे कल्चरनी भरलेलं आहे म्हणजे सांस्कृतिक गोष्टी आपल्याकडे शैक्षणिक रिलेटेड म्हणा किंवा मग तिथे प्रत्येक म्हणतात ना हल्लीच एक आर्टिकल बघितलं की जिथे आपण हिस्टॉरिकल पण खूप पुढे आहोत रिलेटेड टू बाकी मुंबईकरांपेक्षा. तर तो एक सांस्कृतिक वारसा हा लहानपणापासूनच पार्ल्याच्या मातीत आहे आणि तो घेऊन मी पुढे आले. होम डेकॉर, फेस्टिव्ह होम डेकॉर, तुम्ही थोडा प्रश्न पडला असेल की काही घरातल्या वस्तूही डेकोरेट करत असेल, तसं नाही. मी एक कॉन्सेप्ट घेऊन आले. ॲज अ स्त्री एक डेकोरेशन कोणाच्या घरी जाऊन करेल म्हणजे ते रेडीमेड डेकोरेशन असेल जे मी तुमच्या घरी येऊन एक वाजवी किमतीत म्हणजे पर डे 500 ते 2000 अशा म्हणजे किंमत ठेवून एक वाजवी दरात तुमचं घर पूर्ण डेकोरेट करून जाईल आणि हार्डली 10 ते 15 मिनटात. म्हणजे तिथे तुम्हाला काय मिळणार आहे तर माझ्याकडनं तुम्हाला पर्सनल टच, वेगवेगळं म्हणजे टाईम कन्झ्युमिंग नाही कारण आपण मुंबईकर फार बिझी असतो. आपली घरं 10 बाय 10 मध्येच असतात आणि ती संपतात. मग वेदर ते जुनं घर असो किंवा रिडेव्हलपमेंट असो, छोट्याशा घरामध्ये एक छान सुंदर असा एक सोहळा मी क्रिएट करते. आता हा जो आहे तो डे वाईज पण आपण पॅकेज देतो आणि कोणाला पाहिजे असेल नाही मला एकाच दिवसाचं पाहिजे तर तसंही आपण करत होतो हे. तर हे सगळं करत असताना म्हणतात ना जे प्राईज वाजवी दर म्हणतो आपण तो मी देऊ शकले आणि त्याच्यामुळे एक क्लायंट
माझ्याकडे येत गेले. मग ते कमर्शियल, मग एखादं सोन्याचं दुकान असो, म्हणजे आपण सोन्याचे दागिने बनवतो, तो कमर्शियल झालं. त्याचप्रमाणे घर झालं. एखादं सेलिब्रिटीनी सुद्धा आपल्याला अप्रोच केलं की आम्हाला जास्त गाजावाजा नाही करायचा, पण त्याच कमी ह्याच्यामध्ये आम्हाला करून हवं आहे. मग तिथे प्राईज नाही आली, तिथे आलं की कस्टमायझेशन आणि थोडासा वाव फॅक्टर. मग हे कसं प्रत्येक वेळेस काम करताना मला जे ऑब्स्टॅकल येत गेले किंवा जे आयडियाज येत गेल्या, त्या मी माझ्या बिझनेसमध्ये ॲडिशन करत करत आराध्य क्रिएशन उभं राहिलं. आता जे आपण फेस्टिव्ह होम डेकोर किंवा इव्हेंट मॅनेजमेंट सर्व्हिसेस मी दोन्ही सांगत आलेले. आता जे बोलत असताना हॅलो, मी जेव्हा बोलत होते तेव्हा मी दोन्ही सांगितलं की फेस्टिव्ह होम डेकोर आणि इव्हेंट मॅनेजमेंट ह्या दोघांची सांगड घालून मी एक असा बिझनेस तयार केला. आणि बिझनेस चालू असतानाच कोविडसारखं एक मोठं संकट आलं आणि आराध्य क्रिएशन हे होम डेकॉरमध्ये पूर्णपणे गेलं. म्हणजे काय झालं की जे माझे क्लायंटल होतं त्यांना फक्त मी डेकोरेशन देत होते, मग त्याच्याबरोबरच ॲडिशनल ज्या गोष्टी होत्या त्या मी देत गेले. हे सगळं करत असताना मला एक गोष्ट लक्षात आली, एक मिनटं, की ज्या गोष्टी मी करते आहे त्याच्यामध्ये ना मी एकटी नाही करू शकत. कारण एक छोटासा व्यवसाय जरी असला तरी एका स्त्रीने केलेला हा उपक्रम घरात नव्हता आणि त्याच्यामध्ये बाकीचे पण हात जोडले गेले पाहिजे, कारण माझा व्यवसाय वाढत होता. मग त्या ह्याच्यामध्ये जे माझं तुम्ही इथे विजन आणि मिशन बघताय की मोस्ट ऑफ द तुम्ही बघाल तर मी वुमन एम्पॉवरमेंटमध्ये काम करते. म्हणजेच काय केलं की मी बाहेरून लोक हायर नाही केली. मी सगळ्या ज्या माझ्या मैत्रिणी आहेत, ज्या माझ्या ओळखीच्या मैत्रिणी आहेत, ज्यांना आता कोविडमध्ये काही प्रॉब्लेम फेस झाले की त्या बाहेर नाही पडू शकत, पण त्यांना त्यांच्या मिस्टरांचे जॉब केलेत आणि त्यांना व्यवसायाला मदत, त्याला हातभार लावण्यासाठी, घर चालवण्यासाठी काही व्यवसायात त्या माहीर आहेत. तर मी अशा लोकांकडनं आउटसोर्सिंग करायला सुरुवात केलं आणि आराध्य क्रिएशनमध्ये एक एक व्यक्ती जोडत गेली. म्हणजेच काय म्हणायचं झालं तर माझ्याकडे 40 उद्योजिका आहेत, 50 उद्योजिका आहेत, पण काम आराध्य क्रिएशन करताना या सगळ्यांना जोडत आहे एका तोरणासारखं. पुन्हा मी तुम्हाला अगेन म्हटलं की माझं विजन आणि मिशन जरी मी इथे लिहिलेलं आहे तर बेसिक काय आहे की वुमन एम्पॉवरमेंट. मग मी ती वुमन एम्पॉवरमेंट कशी करते, माझ्या व्यवसायाबरोबर मी या सगळ्या जणींना घेऊन चालले. आपण 2016ला जर्नी स्टार्ट केला. त्याच्यानंतर हा होम डेकोरचा बिझनेस, जसं मी म्हटलं की कोविड आलं आणि हा बिझनेस बंद झाला, कारण आपण सोशल कोणाशी इंटरॅक्ट करू शकत नव्हतं आणि माझ्याकडनं पण कोणी बाय करू शकत नव्हतं. मग अशा वेळेस काय करणार, तर मी ॲमेझॉनचा फायदा घेतला. जसं मध्ये आपण आत्तापर्यंत जेवढे पण प्रेझेंटेशन झाले त्याच्यात सगळ्यात डिजिटल माध्यमाचं मॅजिक बघितलं. ते मॅजिक मी इकडे आणलं आणि ॲमेझॉनवर स्वतःला प्रेझेंट केलं. ॲमेझॉन हा बिग ब्रँड आहे आणि कोणताही ब्रँडमध्ये बरोबर आपला एक स्वतःचं अस्तित्व असणे फार महत्त्वाचं आहे. हल्ली ब्रँडला तेवढंच महत्त्व आहे, पण तो ब्रँड आहे ना स्वतः क्रिएट करणं किंवा स्वतःला एक ब्रँड बनवणं हे खूप महत्त्वाचं आहे. ॲमेझॉनवर 2019ला आपण आलो आणि आपले सगळे प्रॉडक्ट, म्हणजे छोट्यातलं छोटं फूल असो, देवाचा हार असो की देवाचं आसन असो, अशा इव्हन दो म्हणजे ह्या गरजेच्या गोष्टी कोविडमध्ये नव्हतात, पण तुम्हाला सरप्रायझिंग आहे की देवाच्या रिलेटेडचे सगळ्या गोष्टी माझ्याकडनं हॉट सेलिंग होत्या कोविडच्या काळात. कारण माझं जवळजवळ म्हणजे तेव्हा टर्नओव्हर ह्या 2019मध्ये 2016पासून जम्प केला बिकॉज ऑफ ॲमेझॉनची पण आहे आणि ॲमेझॉन ऑनलाईन मार्केटिंगचं पण मॅजिक आहे आणि शिवाय स्वतःचं पण मी जे प्रॉडक्ट क्रिएट केले ते सुद्धा आहे. त्याच्यानंतर आपण ह्या जो जर्नी चालू होता आपला, त्याच वेळेत मला असं लक्षात आलं की ज्या स्त्रिया आहेत माझ्याबरोबरच्या मैत्रिणी आहेत, कोविड संपत असताना एक की स्वतःचा बिझनेस कसा प्रेझेंट करायचा आणि कोणत्या माध्यमातून प्रेझेंट करायचा. हल्ली आपण बघतो जागोजागी एक्झिबिशन्स लागलेले आहेत, पण
मग ते एक्झिबिशन्समध्ये आपल्याला प्राईज झालं, म्हणजे एक स्टॉल घेणं आलं, इन्व्हेस्टमेंट आली. मला स्वतःला प्रेझेंट करता येत नाही, कारण मी कालपर्यंत एक हाऊसवाईफ होती आणि आता सडनली मला स्वतःचे प्रॉडक्ट विकायचे आहेत. मग ते रिटेल आहे किंवा स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, मी ते कसं करणार? जेव्हा हे प्रॉब्लेम मी स्वतः ॲनलाईज करत होते त्यावेळेस मला लक्षात आलं की आपण एक इव्हेंट कंपनी जी आपली ऑलरेडी आहे त्याच्यामध्ये एक्झिबिशन एक हे करावं, आणि मी मग इव्हेंट ऑर्गनायझर झाले आणि एक्झिबिशन्स करायला लागले. हे माझे प्रॉडक्ट आहेत. गिफ्टिंग, फेस्टिव्ह डेकोर, कॉर्पोरेट इव्हेंट्स करतो. आणि जसं मी आत्ता म्हटलं की आपण आराध्य इव्हेंट्सच्या माध्यमातून डिजिटल प्लॅटफॉर्मवर पण बऱ्याचशा गोष्टी आपण लॉन्च केल्या आहेत. तर आपण एखाद्या कंपनीला म्हणजे छोट्या जे आमचे व्यावसायिक आहेत त्यांना आपण त्यांचा ब्रँड कसा पुढे आणण्यासाठी मदत करतो. हे माझे केलेले काही आर्टिफॅक्ट्स आहेत. हॉटेलचं आपण वरचं जे आपण फ्लावर्स बघतो ते आपण केलं आहे, सगळं कस्टमाइज करतो आपण. हे आता आराध्य इव्हेंट्सचे काही टीम आहे, हे आम्ही केलेले काही प्रोजेक्ट्स आहेत. अचिव्हमेंट जसं म्हणेल तुम्ही 7 वर्षाचा जर्नी आहे आणि माझ्याबरोबर माझी फॅमिली हा माझा सपोर्ट आहे. सो माझं CEO, CFO हे माझी एंटायर फॅमिली, कारण कोणतीही स्त्री मी बिलीव्ह करते की पुढे येऊ शकत नाही तिच्या फॅमिलीचं बॅकिंग असल्याशिवाय. तर शॉर्ट अँड स्वीट माझा जर्नी आहे. थँक्यू जजेस, थँक्यू. माझे आता 2 कंपन्यांचा जर्नी चालू आहे. मग तुम्ही आराध्य इव्हेंट्स आणि आराध्य क्रिएशन हे दोन्ही पॅरलल चालू आहेत मॅम. ग्रोथच्या हिशोबाने जो माझा आराध्य क्रिएशन, जसं मी म्हटलं की ज्या व्यावसायिकांना जे माझ्याकडे आता इव्हेंटसाठी म्हणजे एक्झिबिशनसाठी जे स्टॉल लावतात महिला, त्यांच्याकडे जर प्रॉडक्टसाठी त्या हंट करत असतील तर मी त्यांना गाईड करते. आणि आराध्य क्रिएशनमध्ये ऑलरेडी 368 प्रॉडक्ट तुम्ही मला ॲमेझॉनवर पाहू शकतात माझे, जे आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरर करतो. आणि माझ्या बऱ्याचशा ज्या वुमन एंटरप्रिनर्स आहेत त्यांच्याकडनं आम्ही बनवून त्यांना एक सोशल आणि डिजिटल प्लॅटफॉर्म देतो. मग ज्यांना GST अफोर्डेबल नाही, कारण ॲमेझॉनवर कंपल्सरी आहे की GST अपेअर असणं. मग त्यांचा एक सर्टन प्रोफार्मा असतो की एवढं तुमचं इन्कम सोर्स पाहिजे तर तुम्हाला GST ॲप्लिकेबल, कारण काही महिला GST अफोर्ड नाही करू शकत. 18% आपण जे म्हणतो, मग त्यांना ते प्रॉडक्ट आपण आराध्य क्रिएशनच्या अंडर रूफ घेतो आणि आपण त्यांना ते त्यांच्या प्रॉडक्टला एक ॲपिरन्स देतो. Have you heard about ONDC? DC. नाही सर. थँक्यू सर. थँक्यू हेमांगीजी. आणि तुम्ही तुमच्याबरोबर आणखीन 30-40 उद्योजिका तयार करताय, हे आणखीन एक महत्त्वाचं आहे. तेव्हा आपण एकदा जोरदार टाळ्यांनी आराध्य क्रिएशन्स हेमांगीजींचं अभिनंदन करू. आणि नेक्स्ट आपल्या ज्या पार्टिसिपेंट्स आहेत त्या डायनिंग डिलाइट्स, जोरदार टाळ्याने आपण उत्तरा देशमुख यांचं स्वागत करूया. सुवर्णा फडणवीस मॅडम आहेत, जोरदार टाळ्यांनी आपण सुवर्णाजींचं स्वागत करूया, माफ करा. आणि डायनिंग डिलाइट्स यांचं वैशिष्ट्य असं आहे की प्रोव्हाइडिंग द बेस्ट डिनरवेअर अँड डेकोर आयटम्स. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ग्रामीण भागातले जे कुंभार आहेत किंवा कारागीर आहेत त्यांच्या वेगवेगळ्या कारागिरीने तयार झालेल्या वस्तूंचं ते एक्झिबिशन करत असतात. म्हणजे अशा पद्धतीनं त्यांना एक वेगळी बाजारपेठ मिळवून देत आहेत. तेव्हा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्यात. आणि प्रत्येक कस्टमरची आवड निवड लक्षात घेऊन त्यांना परफेक्ट प्रोडक्ट निवडण्यासाठी सुद्धा त्यांची मदत असते. त्यांचं डेकोर आयटम्स तुमचं घर आणि ऑफिस सुशोभित करण्यासाठी आणि त्याची शोभा वाढवण्यासाठी नेहमी तयार असतात. डायनिंग डिलाइट्स, जोरदार टाळ्यांनी आपण फडणवीस मॅडम यांचं स्वागत करू. थँक्यू सर. चेक. सो नमस्कार सगळ्यांना. मी सुवर्णा फडणवीस. तुम्हाला दिसतंच आहे डायनिंग डिलाइट्स हा आमचा ब्रँड आहे. सो लास्ट गेलं का?
सो डायनिंग डिलाइट्स अंडर डायनिंग डिलाइट्स आमच्याकडे सिरॅमिकची क्रॉकरी आहे, होम डेकोर, गिफ्टिंग आयटम्स, रिटेल आउटलेट आहे आमचा इथेच पार्ल्यामध्येच आहे. पार्ले स्टेशनच्या अगदी जवळ नेमिनाथ अपार्टमेंट तिथे आमचं शॉप आहे. सो मी सुरुवातीलाच सगळ्यांना रिक्वेस्ट करीन की नक्की आमच्या शॉपला येऊन व्हिजिट करा, तुम्हाला आमच्या प्रॉडक्ट्सची क्वालिटी कळेल. त्यानंतर आमच्याकडे वाईड रेंज ऑफ प्रॉडक्ट्स आहेत आणि जे पण आता वॉक इन कस्टमर्स येतात त्यांना म्हणजे ते जेव्हा म्हणतात की तुमच्याकडे खूप छान प्रॉडक्ट्स आहेत आणि रेंज खूप आहे, तर ऐकूनच म्हणजे खरंच खूप छान वाटतं. सो सो ही आमची टीम, मी सुवर्णा फडणवीस, उत्तरा देशमुख ही पण माझी पार्टनर आहे आणि ऋषिकेश आणि राघवेंद्र हे पण आम्हाला म्हणजे सपोर्ट करत असतात. सो मी एकटी काही याच्यामध्ये करत नाही, आम्ही सगळे मिळून डायनिंग डिलाइट्स चालवतो. सो आम्ही 4 जण मिळून. अबाउट डायनिंग डिलाइट्स आम्ही साधारण 2018च्या एंडला सुरुवात केली. आम्हाला सगळ्यांनाच क्रोकरीची बेसिकली म्हणजे आवड होती. छान छान क्रोकरी पाहिली की कोणाला म्हणजे आपलं घर सजवायला वगैरे, तसं तर आम्हाला असं वाटायचं की सगळ्यांना आपण तसं प्रोव्हाइड करूया, सगळ्यांचं घर छान सुशोभित करण्यामध्ये आपण त्यांची मदत करूया आणि चांगले चांगले प्रॉडक्ट्स आपण घेऊन येऊया. सो तशी एक कॉन्सेप्ट कुठेतरी डोक्यात आली आणि म्हणजे नोकरी व्यतिरिक्त हाऊसवाईफ असल्यामुळे काहीतरी आपण वेगळं करूया, सपोर्ट करू आपल्या हजबंडला, असंच म्हणजे एक मनामध्ये विचार होता. सो तो एक विचार लक्षात घेऊन आम्ही या डायनिंग डिलाइट्सची सुरुवात केली. सो आमचं शॉप मी म्हटल्याप्रमाणे रिटेल शॉप जरी असलं तरी कोणाला काही रिक्वायरमेंट असते त्याप्रमाणे आम्ही कस्टमाइज पण करून देतो आणि आम्ही आमच्या डिझाईन्स पण काही लोक म्हणजे मॅन्युफॅक्चररशी आमचा टायअप आहे. सो त्यांच्याकडे जाऊन आम्ही आमच्या डिझाईन्स देऊन त्या पण बनवून घेतो आणि काही प्रॉडक्ट्स कोणाला काही हवे असले लोगो प्रिंट करून किंवा आपलं काही डिझाईन प्रिंट करून, सो तसं पण आपण ऑर्डर्स घेतो आणि युनिक आणि ब्युटिफुल डेकोर आयटम्स देण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो. आमच्याकडे म्हणजे 3 कॅटेगरीमध्ये साधारण आम्ही डिवाईड केलं आहे. सो आमच्याकडे किचन क्रॉकरी आहे, डेकोर प्रॉडक्ट्स आहेत आणि रेस्टॉरंट क्रॉकरी पण आम्ही प्रोव्हाइड करतो. सो किचन क्रॉकरीमध्ये आमच्याकडे सगळे तुम्हाला इथे दिसतात त्याप्रमाणे डिनर सेट पण पूर्ण असतो. शिवाय तुम्हाला केटल सेट किंवा असे हे जे ग्लासचे सेट दिसत आहेत ते गिफ्टिंगसाठी तुम्हाला भरपूर आयटम्स आमच्याकडे अवेलेबल असतात. सो किचन क्रॉकरी, त्यानंतर आमचा USP म्हणायला हरकत नाही की तुम्ही पूर्ण 12चा डिनर सेट घेतलाच पाहिजे असं आम्ही कंपल्शन ठेवत नाही. तुम्हाला 4 जणांना गिफ्ट करायचं आहे किंवा आजकाल फॅमिली 2-4 जणांची असते, सो तुम्हाला तसं गिफ्ट करायचं आहे, सो आम्ही तो पण ऑप्शन ठेवलेला आहे. त्यानंतर हे जे लहान मुलांचा सेट आहे खेळण्याचा, किड्स टी सेट, तो पण एक हॉट सेलिंग प्रॉडक्ट म्हणता येईल आमच्याकडचा, खूप आवडतो लोकांना. नंतर मग हे असे काही गिफ्टिंग आयटम्स आहेत जसे छोट्या मोठ्या फॅमिली फंक्शनसाठी पण गिफ्ट्स लागतात. हळदी कुंकू करतो आपण, आपल्याला सवाष्णींना द्यायला पण काही गिफ्ट्स लागतात, सो तसे पण गिफ्ट्स आम्ही प्रोव्हाइड करतो. त्यानंतर पुढची रेस्टॉरंट क्रॉकरी. सो आम्ही रेस्टॉरंटला पण सगळी क्रॉकरी प्रोव्हाइड करतो. त्यांना लागणारं स्टील, ग्लासवेअर, मॅलेमाइन, सिरॅमिक असं सगळं, प्लॅटर्स वेगवेगळ्या, ते सगळं आम्ही प्रोव्हाइड करतो. त्यानंतर मग रेस्टॉरंटमध्ये जे किचन इक्विपमेंट्स लागतात, त्यांना ज्या किचनमध्ये जे तुम्हाला इथे दिसत आहेत ॲक्सेसरीज त्या सगळ्या लागतात, त्या पण आम्ही सगळ्या प्रोव्हाइड करतो. बुफेवेअर असू दे किंवा कॉफी मेकर, मोठे मोठे त्यांचे फ्रीज, मशिनरीज जे पण लागतात ते एंड टू एंड रेस्टॉरंट हॉटेलसाठी आम्ही सप्लाय करतो. त्यानंतर ग्लासवेअर, सो ग्लासवेअरमध्ये पण सगळं आम्ही प्रोव्हाइड करतो. अशा प्रकारे म्हणजे हॉटेल आणि रेस्टॉरंटला बेसिकली एंड टू एंड सगळं आम्ही सप्लाय करतो. त्यानंतर मग इथे काही क्लायंट्स
फीडबॅक आम्ही ची स्लाईड लावली आहे जस्ट, कारण ॲप्रिशिएशन कोणाला नको असतं. आम्हाला पण छानच वाटतं जेव्हा कोणी गुगल रिव्ह्यू देतात की आम्ही तुम्हाला रिव्ह्यू दिला आहे आणि खूप छान प्रॉडक्ट्स आवडले आहेत सगळ्यांना. सो असे हे काही क्लायंट्स रिव्ह्यूज आहेत ते घरात छान ठेवतात आणि अभिमानाने म्हणजे सांगावंसं वाटतं की आमचे प्रॉडक्ट्स जे आहेत ते UK US पण व्यवस्थितरित्या पोहोचलेले आहेत. आम्ही शिपिंग करतो आणि काही चार्जेस जे शिपिंगचे नॉमिनल असतात ते लावून, कारण की फ्रजाईल प्रॉडक्ट्स आहेत सो त्यांना पॅकिंग आणि पॅकेजिंगला बरीच मेहनत आहे. त्यानंतर मग दिवाळीसाठी काही गिफ्ट हॅम्पर्स, म्हणजे काही पण सणवार आले तर आम्ही हॅम्पर्स वगैरे असं बनवत असतो आणि काही जे पण डिस्काउंट आम्हाला करता येईल किंवा त्यावेळी जे ठेवता येईल त्याप्रमाणे आम्ही ठेवून ते ऑफर ठेवत असतो. सो ह्या दिवाळीसाठी काही गिफ्ट्स असे आहेत. तुळशी वृंदावन पण म्हणजे तुम्हाला 4 ठिकाणी बघायला मिळेल, पण आमच्याकडे येऊन तुम्ही हातात घेऊन तो प्रॉडक्ट बघा, तुम्हाला त्याची क्वालिटी नक्कीच लक्षात येईल. A1 क्वालिटीचे आम्ही ठेवतो, म्हणजे 4 ठिकाणी दिसतं तसं तुम्हाला इथे दिसणार नाही. खूप चांगल्या क्वालिटीचं प्रॉडक्ट्स आहेत. त्यानंतर मग असे काही लॅम्प्स आहेत जे तुम्ही दिवाळीत ॲज अ डेकोर आपल्या घरात ठेवू शकता. नंतर मग स्पून रेस्ट, वेगवेगळ्या प्रकारचे हे असे टी लाईट कॅन्डल होल्डर्स, गिफ्टिंग आयटम्स आमच्याकडे ॲवेलेबल आहेत. सो आम्ही कॉर्पोरेट्समध्ये पण गिफ्ट्स प्रोव्हाइड करतो, बल्क ऑर्डर्स घेतो. त्यानंतर कस्टमाइज्ड करून तुम्हाला काही लोगो प्रिंट करून हवा असेल किंवा तुमचा काही ब्रँड नेम प्रिंट करून हवा असेल, डिझाईन काही हवं असेल तर तसं आपण प्लेट्स, कप्स, कॉफी मग्स कशावरही प्रिंट करून देतो. त्यानंतर होम डेकोर आणि रेस्टॉरंटचं मी सांगितलंच, त्याच्यात पण आम्ही डील करतो. सगळ्या प्रकारचे ते रेस्टॉरंटला लागणारी क्रोकरी, मशिनरीज आणि डेकोर आयटम्स आम्ही प्रोव्हाइड करतो. फॅमिली फंक्शन्ससाठी पण गिफ्टिंग सोल्युशन्स आमच्याकडे अवेलेबल आहेत. त्यानंतर हे काही आमचे प्रोजेक्ट्स आहेत केलेले. रेड कॅसल नावाचं हे हॉटेल आहे, तिथे आम्ही सगळी ही क्रोकरी, त्यांना बॅट शेपचे प्लॅटर्स हवे होते सो तसे प्लॅटर्स, ग्लासवेअर्स, त्यानंतर डेकोर आयटम्स आम्ही करून दिले. त्यानंतर हे परिवार गार्डन नावाचं नाशिकला जाण्याच्या रस्त्यावर पण एक रेस्टॉरंट आहे, तिथे पण आम्ही मेलेमाईनची सगळी क्रोकरी त्यांना प्रोव्हाइड केली. स्पाइस डेला नावाचं हे एक हॉटेल आम्ही पूर्ण कवर केलं. सो हे सगळं आमचं आय मीन एक गुड थिंग जी आम्ही केली, म्हणजे आम्हाला अभिमान आहे की आम्ही 3-4 हॉटेल्स केले आणि अजून ग्रो करतो आहे. हळूहळू चालली आमची प्रगती. सो हे आमचं इंस्टाग्राम अकाउंट पण आहे. आम्ही सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहणं खरंच गरजेचं आहे, ते आतापर्यंत आपण बऱ्याच जणांकडनं ऐकलं. सो त्याच्यासाठी उत्तरा खूप मेहनत घेत असते सोशल मीडियावरती पण आम्ही म्हणजे असतो. इंस्टाग्राम, फेसबुक, त्यानंतर आमचं diningdelights.net.in अशी वेबसाईट पण आहे, त्यावर पण आम्ही ॲक्टिव्ह आहोत. सगळे प्रॉडक्ट्स आमचे त्याच्यावर आहेत. त्यानंतर पेमेंट गेटवे पण व्यवस्थित प्रकारे रेडी आहे, सो तुम्ही वेबसाईटला नक्की भेट देऊन ते चेक करू शकता. एन्जॉय द डायनिंग एक्सपिरियन्स विथ डायनिंग डिलाईट्स ही आमची टॅगलाईन आहे आणि नक्की विजिट करा डायनिंग डिलाईट्स, नेमिनाथ अपार्टमेंट, विले पार्ले ईस्ट. थँक्यू सो मच. हॅलो, थँक्यू. अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन्स. थँक्यू सर. हे समजून घेताना माझ्या मनामध्ये 2-3 प्रश्न आले. एक तर डायनिंग डिलाईट्स हे प्रॉडक्ट हे तुम्ही B2C साठी केलेलं आहे, म्हणजे कस्टमर्ससाठी केलेलं आहे. आणि रेस्टॉरंटचा बिझनेस हा तुमचा B2B आहे, दॅट इज फॉर स्पेसिफिक क्लायंट्स. तिथे डायनिंग डिलाईट्स हे नाव येतं नाही असं नाही, पण तो ऑल टुगेदर वेगळा व्यवसाय आहे, वेगळा बिझनेस आहे आणि त्याचे डायनॅमिक्स वेगळे आहेत, याचे डायनॅमिक्स वेगळे आहेत. इथे तुम्ही गिफ्टिंगही करता, म्हणजे मला म्हणायचं काय की तुम्ही आता ते तुमच्या स्लाईडमध्ये 4 वेगवेगळ्या प्रकारचे बिझनेसेस दाखवलेले आहेत. आता डायनिंग डिलाईट्स पण आहे, त्याच्याबरोबर लॅम्प्स पण आहेत जे तुम्ही आज लोकांना देत आहे. तिथे कन्फ्युजन होतं की हे गिफ्टिंग आहे की काय. ओके, म्हणजे म्हणून माझं म्हटलं की तुमचा फोकस एक्झॅक्टली B2C वर आहे, B2B वर आहे. तुमचं फ्युचरमधली वाटचाल जी असणार आहे ती कारण तुम्हाला यश आलेलं आहे सगळीकडे. आता तुम्हाला 3-4 हॉटेल्स मिळाले, ती भविष्यात अजून वाढू शकतात. पण तिथे तुम्ही स्टेनलेस स्टीलची पण किंवा बाकीच्या काही मशिनरी किंवा काय कॉफी मेकर पासून सगळ्या गोष्टी विकताय, विच इज गुड. सो तुमची पुढचा दृष्टिकोन कसा असेल, हे आहे असं चालू ठेवणं आहे का एक विशिष्ट व्यवसायाकडे फोकस करणं आहे?
सर फोकस हाच आहे की जास्ती करून आम्हाला हॉटेल्स आणि रेस्टॉरंट्स वरती फोकस करायचा आहे. सुरुवात आम्ही केली आहे, म्हणजे मला तर असं वाटतं की लहान छोटा आपला जो पण क्लायंट असतो तो पण महत्त्वाचाच असतो. सो मला त्याच्यातही इंटरेस्ट आहे की आपल्याला असं पण देण्यामध्ये. सो पण फोकस आमचा बेसिकली हॉटेल्स आणि रेस्टॉरंटकडे पण असणार आहे, म्हणजे मेनली राईट. मी काही पॉईंट्स ह्याच्यामध्ये ॲड करतो. जसं तुम्ही म्हटले की हे दोन्ही सेगमेंट ऑल टुगेदर एकदम वेगळे वेगळे आहेत. तर रिटेलमध्ये फोकस सुवर्णा जास्त करून रिटेलवरती कॉन्सन्ट्रेट करते. आणि बाकीचं जे आहे जसं रेस्टॉरंट्समध्ये जाऊन आम्ही भेट देणं किंवा त्यांना काय सर्व्हिसेस लागतात त्या समजून घेणं आणि ते ऑर्डर्स आणणं, हा भाग आम्ही लोक बघतो. म्हणजे वी आर ॲज अ टीम वी आर वर्किंग. तर सो आम्ही ते करायचं आहे की आता आपलं प्रेझेंटेशन आहे आणि आपण सगळे फॅमिली आहोत, पार्ल्यातले आहोत. त्यामुळे तुम्ही माझ्या सजेशन्स किंवा ज्या काही गोष्टी असतील त्या निगेटिव्हली घेऊ नका. पण होतं काय की आपण ज्यावेळेला प्रेझेंट करतो त्यावेळेला ज्याच्या समोर प्रेझेंट करतो त्याच्या मनात जर कन्फ्युजन तयार झालं की म्हणजे एक्झॅक्टली कोण आहे, तर याच्यासाठी कसं आहे की याच्यासाठी एक वेगळी डिव्हिजन केली तुम्ही म्हणजे रेस्टॉरंट बिझनेससाठी, तर ती जास्ती चांगल्या पद्धतीने ग्रो होईल. एकमेकांमध्ये गुंफणार नाही हे सगळं. ह्याच्यामध्ये पुढे जाऊन सुद्धा तुम्हाला खूप अडथळे तयार होतात मग, कारण तुमची बिझनेस आयडेंटिटी तयार व्हायला फार त्रास होईल. कारण तुम्ही सांगताय आणि विकताय दुसरं, हे लॉंग टर्म मध्ये चालत नाही. त्यामुळे तुम्ही हा चांगला चाललाय की तुमचा बिझनेस आहे, आयडियाज चांगल्या आहेत सगळ्या, पण डायनिंग डिलाईट जेव्हा म्हणतो तेव्हा ते डायनिंग डिलाईट्स असलेलं चांगलं असतं आणि ते रिटेलमध्ये जाईल कारण तुमचं शॉप आहे. त्यामुळे लोक म्हणजे तिथे येतील आणि ते काय जे काय तुमचा व्यवहार आहे तो ऑनलाईनचा आहे, तुम्ही ऑनलाईन मध्ये पण आहात. सो त्याच्यातही विषय येत नाही. पण B2B आणि B2C हे वेगळं जर केलं तर चांगलं होईल असं मला वाटतं. लॉजिकली आम्ही डिफरन्शिएट ठेवलेलं आहे ते. म्हणजे शॉपवरती येणारे कस्टमर जे आहे त्यांना कधी रेस्टॉरंटच्या क्रॉकरीमध्ये इंटरेस्ट नसतो. व्हाईट क्रॉकरी खूप रेअरली कोणी मागतं आम्ही, तर शॉपवरती ती रेंजच नाही ठेवली आम्ही ते त्याच्यासाठी कॅटलॉग्स वेगळे ठेवलेले. म्हणजे या सगळ्या गोष्टी आम्ही नाही एंटिटी नाही केली, GST एकच ठेवलेले. राईट. बरं, मला असं विचारायचं आहे की या रेस्टॉरंटला जे काही तुम्ही वेगवेगळे प्रोडक्ट विकता त्यासाठी जसं तुम्ही सांगितलं की तुम्ही त्यांना भेट देता आणि ते सांगता तुम्ही की अमुक हे प्रोडक्ट आहे आमच्याकडे किंवा कॅटलॉग दाखवत असाल, हे सोडून आणखीन कोणते प्रयत्न करता तुम्ही? नंबर 1 हा पहिला प्रश्न आहे माझा. दुसरं की ज्या काही मशिनरी वगैरे अशा ज्या काही गोष्टी आहे, फ्रीज किंवा आणखीन काही तुम्ही दाखवलं, ते तुमच्याकडून का घेतात ते लोक? म्हणजे ते डायरेक्ट दुसऱ्या म्हणजे त्या कंपनीकडून किंवा तिथून का नाही घेत? ॲक्च्युली एखाद्याकडे जाऊन चौकशी म्हणजे जेव्हा ते आपल्याकडे करतात तर त्यांना असं वाटतं एंड टू एंड यांच्याकडनं सगळं आपल्याला मिळालं तर एक 1 पॉईंट सोल्युशन. सो तसं मिळालं तर बेटर आहे असं, म्हणजे प्रत्येकाला ते सोपं पडत असतं. सो आम्ही म्हणून हे सगळं ठेवलं आहे की एका ठिकाणी त्यांना सगळ्या प्रकारची फॅसिलिटी अवेलेबल व्हावी. याच्या व्यतिरिक्त काही एफर्ट्स घेता का तुम्ही? म्हणजे आणखी काही करता का? काय करतो आम्ही? तर आम्ही आमचे ब्रोशर्स वगैरे त्यांना पाठवतो. वेगळे रेस्टॉरंट जेव्हा कुठलं नवीन रेस्टॉरंट ओपन झालं आणि आम्हाला आमच्यापर्यंत ते कळलं तर आम्ही स्वतः जाऊन अप्रोच करतो विदाऊट वेटिंग फॉर देम टू कम टू अस. आम्ही जातो त्यांच्याकडे, त्यांना अप्रोच करतो, त्यांना सांगतो की आम्ही काय करतो, आमचं काय सर्व्हिसेस आहे. मी 1-2 दिवस पूर्ण घालवतो जाऊन स्वतः म्हणजे नाशिकला जात आम्ही हळूहळू नाशिकला पोहोचून जातो. निघता एक रेस्टॉरंट घेऊन जे नवीन होतंय ते, म्हणजे अशी आम्ही सुरुवात केली की प्रयत्न केल्याशिवाय सुरुवात केल्याशिवाय होणार नाही. तर तशा प्रकारे आम्ही येस हां हां हो हां हो ह्याच्यामध्ये 3 कॅटेगरी जसं तुम्ही सांगितलं. एक तर स्टीलच्या कटलरीज असतात, त्याशिवाय मेलामाइन असतं जे मीडियम रेंजच्या रेस्टॉरंट्समध्ये लागतं. त्याच्यानंतर हाय एंडच्या ह्याच्यामध्ये सिरॅमिक येतं, आणखीन हाय एंडच्या ह्याच्यामध्ये पोर्सेलिनपर्यंत जातात या गोष्टी. मग वेगळे कॅटेगरीचं त्या हिशोबाने आम्ही सोल्युशन देतो. सगळ्या प्रकारचे ठेवतो. हो
थँक्यू. Thank एक you. क्विक क्वेश्चन, अगदी पटकन उत्तर द्या. ऑनलाईन तुम्ही तुमच्या साईटवरतीच विकता की आणखीन कुठचे काही चॅनल्स आहेत? नाही, आमच्या साईटवरच विकतो फक्त. आम्ही. Yes. हाऊ डू यू गेट कस्टमर्स टू युअर साईट? फेसबुक इंस्टाग्रामवर आमचे फॉलोअर्स भरपूर आहेत आणि आम्ही म्हणजे टॅग पण करत राहतो. जे काय त्याच्या हे असतात ते आम्ही अप्लाय करतो आमच्या याला आणि मग फॉलोअर्स वाढतात, बघतात लोक. सो इंस्टाग्राम हां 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 हो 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 करतोय. त्याशिवाय गुगल रिव्ह्यूज आता आम्ही प्रमोट करतो आमच्या कस्टमर्सला. आम्ही रिक्वेस्ट करतो जर तुम्हाला Google reviews टाकायला, तुम्ही हां. ट्रू रिव्ह्यू टाका म्हणून. त्यांनी पण वरती ऑर्गॅनिकली आम्ही वरती यायचा I think it is an organic effort. What I suggest in future is looking at multiple channels, not just depending on this one channel. कारण का कितीही झालं तरी तुमचे इंस्टाग्राम म्हणा, हे म्हणा, ते म्हणा, त्यांचे ते तुमचे जे ओळखीचे किंवा असे लोक आहेत तेवढेच लोक असतात. तुमची रीच असते ती लिमिटेड राहते इंस्टाग्राममध्ये, तुमचे फॉलोअर्स पुरतीच राहते. वाईड आज जे मार्केट आहे ते तुम्हाला मिळवायचं असेल तर तुम्हाला तुमचे चॅनल्स वाढले पाहिजेत. हा एकच चॅनल तुम्हाला उपयोगी नाही. येस. थँक्यू. थँक्यू सर. थँक्यू सर. थँक्यू सुवर्णा मॅम. ते आता नाशिकपर्यंत पोहोचलेले आहेत पण लवकर नागपूरला पोहोचतील कारण ते फडणवीस आहेत. त्याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. यानंतर डॉक्टर वृषाली नाडकर्णी. वृषाली स्किनोलॉजिस्ट. वृषालीजी मोस्ट MBBS झाल्यावर त्यांनी जनरल प्रॅक्टिशनर्स म्हणून आपला प्रवास सुरू केला. पण त्यांचा जास्त कल हा ॲस्थेटिक मेडिसिनकडे होता आणि त्यामुळे त्या 2004मध्ये काया स्किन क्लिनिकमध्ये कार्यरत होत्या. तिथं त्या कंबायनिंग ऑफ मेडिसिन्स विथ एस्थेटिक शिकल्या, ज्याचा उपयोग ॲक्ने, पिगमेंटेशन, मोल्स, अनवॉन्टेड हेअर्स यावर उपचारासाठी केला जातो. डॉक्टर वृषाली यांचं विजन आहे की त्यांना लोकांना त्यांच्या वाढत्या वयाबरोबर ग्रेसफुली दिसावं यासाठी मदत करणं. त्यामुळे आता यांना भेटल्यानंतर आपण कधीच म्हातारे होणार नाही याची गॅरंटी आहे. त्यामुळे येस, ते सिक्रेट्स तुमचे जे आहेत ते आम्हाला ऐकायचं आहे. योग्य वेळी योग्य प्रोडक्ट जर आपण वापरले आणि वेळेत आपण ट्रीटमेंट आपण घेतली तर आपल्याला मला वाटतं एजिंग प्रिव्हेंट करता येईल असं त्यांचं मानणं आहे. तर कसं ते आता आपण त्यांच्याकडनं ऐकूया. डॉक्टर वृषाली नाडकर्णी. First of all, good evening. I am very honored today to stand before you as a medical professional dedicated to the field of beauty and healthcare. Okay. So before I start my journey, I would like to give you a quote. It says, "You don't need to be anyone but yourself, and you don't need to go anywhere but here." And I can relate to this every day because patients come to me with a lot of concerns, lot of imperfections. Acne hai, pigmentation hai, blemishes, severe hair loss. And I treat them to best of my medical knowledge. But still I explain them that this is a cosmetic treatment. So you may never get 100% results, right? But whatever life is not perfect. So accept those flaws and whatever you get treated and be happy, okay? And most important, be comfortable with your own skin. Saying this, I would like to introduce myself. My name is Dr. Vrushali Nadkarni and I started my journey after completing MBBS as a technical trainer and R&D in Kaya Skin Clinic. While working in Kaya for around 8 years, I got introduced to this very new, exciting field called as aesthetic medicine. आता aesthetic medicine म्हणजे काय तेच लोकांना माहीत नसतं.
So it's basically combining medical knowledge with aesthetics to improve the physical appearance and satisfaction of my patients. Okay, and it's very important because those who don't have would know that. You know, like people don't have, people have alopecia, that is hair loss from, you know, as old as 10 years and all. Then I started working in Enhanced Cosmetic Clinic, and finally I started my own practice in Parle East. So when I was working in Kaya, one more thing I realized ki these services are luxury services. They are not need-based services. It's not a heart surgery, okay? So, but I wanted, because it's duty or right of every person to look good, because they are interconnected. When you feel good, you look good. And when you look good, you feel good, okay? So that's why I started my own practice with a vision of providing these luxury services available to everyone and provide customized solutions as per client's need. Because when I was working in corporate, I'll quickly tell you one incident. One day, what triggered me to start my own practice? One day, the manager came to me and said, "Doctor, patient आया है." I said, "Okay, send her." "नहीं doctor, इतना target आपको आज करना है." And I was just looking at her, you know, I am not here for targets. If needs are there, I'll definitely treat her and give her whatever she requires to pay, it's okay. So that basically made me start my own practice. So now, why skin and hair awareness, okay? If you see, skin has many functions, including body temperature regulation. I'll not go into detail, protection and all. But if you see the middle picture, okay, you see that skin and hair are also a reflection of our inner health. Like if a person comes with me, an obese patient with dark neck, he can be pre-diabetic. Or a girl comes to me with a lot of acne on cheeks, hair loss, weight gain, she can have basically cyst in her ovaries. So these all are important, but again, skin and hair are also good. Good health of skin and hair is required because they help in grooming, gives, help in personality development and boost your confidence. So these are the services which we offer. I'll not go in detail. I'll give you pamphlets later. But two main categories people come, okay? One, those who have concern, which I have mentioned, and second category is those who have good skin, but they want to maintain. And nowadays, there is a chunk of patients who come who never want to age, okay? And what I explain them is, there is nothing anti about aging, okay? You can age gracefully, and for that, luckily, we have now a lot of good FDA-approved machines, which are safe if used by a skilled doctor, monitored by qualified dermatologist, effective, result-oriented, and done by trained therapist. Again, effective and result-oriented only if started at the right time with right products and under right guidance. Why I'm saying so? Because during my growth, last 8 years I have been practicing privately, and I would like to share some very important learnings, okay? One is patients' expectations. I always tell them when they come, कि skin care and hair care is a commitment. If you want to look good, you have to have basic rituals starting from day one. Like, and you need not use so many products, which again the market is bombarded with. You can just start with basic good cleanser, moisturizer, and sunscreen based on your skin type. And the star ingredient here is sunscreen. I always tell my patients, your sun protection factor is your best friend forever. So don't miss it. Second, which I have learned is, thanks to social media, in our field it's really difficult because of Instagram and Facebook. A lot of people come, youngsters come, theli leke aati, you know, they get this bunch of products and then they are getting cosmetic induced acne, they get rashes. And last and not the least is, it's not fair. I am totally against the game of skin lightening treatments.
And I try to do that, because when a patient comes, it's okay if they want a brighter skin tone. After vacation, they have tanned and come, then I give treatments. But I strongly refrain them from using these fairness creams. You know, and they use it continually for years, and I've got patients who permanently damage their skin. So I think this awareness is very important, whereas each skin is unique, you know. So you come to me, I'll help you to give you a good, bright, healthy skin tone, which you can just flaunt with minimal makeup and a big smile. You need not use fairness creams at all. So thanks for your attention. And I would conclude my speech with, happiness is a habit, and so is your skin and hair care. And I think that's the secret. And addition to it, very important is maintaining your ideal weight. I forgot. Okay? Thank you. Unanimously decided by the judges that I should be leading these questions. Probably because there's a misconception that it's everything to do with women. I know, so I added to a point probably for you. Excuse me, it's really not like that. I am really unaware of the things. Okay. Okay, one pointer is, from my end is, I suppose you need to play a very important role in order to make people understand that it's probably the beauty parlors that are either contributing or creating a more of damage to what the situations are to the individuals. And second most important point, which I feel probably either you have missed out or but it's in the entire your skin tone health. I think it's your diet that's dominant role, and that too, the good eating habits from childhood. Yes. Is that so? I forgot to mention it. I forgot to mention it. So basically, it's the right products. It's your diet, which is 70-80%, your exercise, and that contributes automatically to your weight, ideal weight, you know, and that only helps for your beauty. So the products are external. If you do this internally and you apply minimal products, then I think you can look 5 years younger anytime, but you can't prevent aging at all. And one should never, I think. So that's one of the social awareness I want to create. But of course, you know, some patients, like nowadays, if you know of, because Mail said, nowadays there is a lot of hair loss concern. In fact, in my whole COVID practice, I was dealing only with hair loss patients. But in India, we have a fairness ethos or whatever. Yes. So how do you deal with those, and how do you counsel people on the skin color as such? Okay. So first question, minimalism, same thing which I was saying, ki nowadays there is a trend. If you see Instagram, Facebook, even doctors promote, I don't know why. And even those who are not doctors, like beauty parlors or whatever, they tell you to apply 7-8 layers of creams in the morning, afternoon, night. And people get confused, you know, what to apply which before, and they waste their time so much on, you know, such things. So, but if you start early, like as I said about the sunscreen. So basically we need only 3 products. A good cleanser, a good moisturizer, and a sunscreen. And as a teenager, if you have acne, that acne cream. In middle phase, if you get little tanned, that cream. And at the end, like after 50, if you want to prevent little bit fine lines and wrinkles, and one anti-aging cream. I think that's enough. So I want to make that as a future. It should be minimal. Why you need? Ek to you are socially also, you are creating so much eco, what they call, you know, all plastics and So I think that's why I tell my patients. No. Now you are basically describing all preventions, like you are prescribing, suggesting few creams. Right now you prescribed. Then you also insisted for disciplined lifestyle. Then as madam suggested, a good diet. So everything is a kind of formula where people can themselves improve their skin tone, everything. Means, is this kind of prevention? No, but everyone is not just genetically blessed.
See, some people, some diseases are genetic. Like suppose acne hai. If everyone had a good diet, they wouldn't get acne. But diet and acne are not connected at all. Acne is a hereditary disease. If your mama or chacha, even parents have oily acne skin, your child may have, or it may skip generations. So if you have like eczema or psoriasis, all these concerns, everyone doesn't have, right? Even if they have diet, they will have psoriasis. So it's not, everything is not related, but diet can prevent it to a large extent. Because simple thing, when acne patient comes, I tell them to stop sugar first thing, because sugar doesn't cause acne, but it stops inflammation. It's anti-inflammatory. Regarding fairness, yeah, actually many people come and ask for skin lightening treatments, and I always tell them that means you're not happy with yourself. Are you not happy? They said, no, I'm happy, but I just want to become more fair. I said, how does it help? So they said, because that day only one girl came and her marriage was not getting fixed in this 23 because she was British complexion. And I told her, okay, I'll give you treatment, but are you working? She said, no, I'm not going to work also because I don't feel like, And I said, what stops? ते कशाला म्हणजे ठीक आहे तुला लग्न नाही जमत आहे तू 30 वर्षाची आहेस आणि तुझं मुलं आहेत ती म्हणाली नाही तर मी म्हटलं पहिलं तू कामाला जा मग मी तुला ट्रीटमेंट स्टार्ट करते बिकॉज ह्याच्यासाठी खूप पैसे लागतात रिअली दिस ट्रीटमेंट्स आर कॉस्टली. So then she said okay, she went, she came, now she's happy, her skin tone has improved, her colors, actually what happens, stress is also another factor which causes skin darkening. Simple cause, stress. It releases a certain hormone, so you have to counter, so it's not only external, there are so many internal things going on inside. So, okay, thank you. थँक्यू डॉक्टर वृषाली नाडकर्णी. म्हणजे खरं तर तुम्ही प्रमोशन करत होतात का तुम्ही हा व्यवसायच बंद करायच्या मार्गावर आहात कळत नाही. इतकं खरं बोलल्यानंतर व्यवसाय करायचं कसं माणसाने. सगळे या भ्रमावर आज सगळ्यात जास्त जर काही विकलं जात असेल तर ते ब्युटी प्रोडक्ट्स विकले जात आहेत. सगळ्यांना दिवसभरात गोरं व्हायचं आहे आणि तुम्ही एवढं खरं सत्य बोलताय. लॉंग टर्म यांचा बिझनेस. हो खरं आहे, बरोबर आहे. थँक्यू सो मच. थँक्यू नाडकर्णी मॅम. नाही आणि काळ इतका बदललेला आहे, लोक इतकी फसवत आहेत. म्हणजे एक दिवशी मी एका बस स्टँडवर बसलेलो होतो, माझ्या समोरचे गृहस्थ हातात अशी चिल्लर काढून बघायचे, परत ठेवायचे खिशात, परत काढायचे, परत बघायचे, ठेवायचे. म्हटलं काय असेल, काय घ्यायचं असेल. तेवढ्यात बस सुटली. थोडीशी अशी बाहेर आल्याबरोबर त्यांनी पेपरवाल्याला बोलवलं. ते पैसे चिल्लर त्याच्या हातात दिली, पेपर घेतला आणि बस डेपोतनं बाहेर पडली. हे एकदम खुश झालं आहे. मी म्हटलं काय झालं, तुम्हाला पेपर घ्यायचं होतं तर आधी का नाही घेतलात. ते म्हणाले नाही त्यातला 1 रुपया खोटा होता. एक 5 मिनटं त्यांनी पेपर वाचला, आनंद घेतला आणि मग ते स्वतःच हसायला लागले. मी म्हटलं आता काय झालं. म्हणाल त्याने पण कालचा पेपर दिला आहे. त्यामुळे आजच्या काळामध्ये अशा जगामध्ये आपण वावरतो आहोत, तिथे नाडकर्ण्यांसारखे डॉक्टर नाडकर्णी आहेत म्हणून आपल्याला खऱ्या अर्थानं काय आहे ते जग कळायला लागलं. एकदा जोरदार टाळ्या आपण डॉक्टर नाडकर्णी यांच्यासाठी होत्या. देन यानंतर क्रासा फॅशन्स, जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करू. अपर्णा दळवी. अपर्णाजी ह्या सुरुवातीपासून आहेत. म्हणजे आपण कार्यक्रम सुरू करण्याच्या आधीपासून प्रत्येक पार्टिसिपंट्सनं त्यांनी बघितलेलं आहे. अगदी पुढे बसलेल्या होत्या त्याबद्दल त्यांचं विशेष कौतुक करायला हवं आपण, कारण वेळेच्या आधी त्या क्रासा फॅशन्सच्या इथे आल्या आणि त्यांची स्पेशालिटी क्रासा फॅशनची जी आहे त्या कुर्तीजमध्ये त्यांची स्पेशालिटी आहे आणि स्पेशली प्युअर कॉटन, मुस्लिन आणि सिल्क याच्यामध्ये. आणि आता बायकांच्या या क्षेत्रामध्ये जास्त घुसणं बरं नाही, त्या जास्त चांगल्या पद्धतीनं क्रासा फॅशन्सबद्दल बोलू शकतील. तर ओके, सो आपण त्यांचं स्वागत करूया जोरदार टाळ्यांनी. क्रासा फॅशन्स. गुड इव्हनिंग. व्हेरी गुड इव्हनिंग टू एव्हरीवन. मगासपासून खूप छान छान आणि एक्सपिरियन्स लोकांचे प्रेझेंटेशन्स ऐकले. थोडंसं स्ट्रेस आणि टेन्शन घेऊन मी माझा ब्रँड क्रासा फॅशन इकडे प्रेझेंट करते. सो
बेसिकली सगळ्यांनाच छान दिसायला आवडतं. आज सकाळी सगळ्यांनी विचार केलाच असणार की काय घालायचं आणि इकडे येऊन प्रेझेंटेशन द्यायचं आणि कसं छान दिसायचं. सो हिअर कम माय ब्रँड क्रासा फॅशन्स. Okay, so basically I deal in casual wear and office wear, Indian and Western products. माझ्याकडे ट्रेडिशनल कुर्तीज इन मेनली 90% इन कॉटन आणि मसलिन्स असतात. आर USP इज अफोर्डेबल प्राइसिंग आणि कम्फर्टेबल क्लोदिंग. ओके, आय डील इन होलसेल ॲज वेल ॲज रिटेल प्रोडक्ट. Can start from here. Sorry. So my journey started in 2017, where I left my job. I am a master's in nutrition, and I work in fitness industry for 15 years. Due to some family issues, I have to leave my job. My son was small. I have to leave it. And नंतर मग घरी बसून काय करायचं, इतके वर्ष जॉब केल्यानंतर कुठेतरी आत होतं, नुसतं घरी बसून राहायचं नाही, समथिंग आय वॉन्ट टू डू. देन लव फॉर क्लोदिंग, लव फॉर कपडे. मला स्वतःला कुर्तीज किंवा घालायची खूप आवड आहे किंवा नवीन नवीन क्लोदिंग आवडतं. गॉट मी इन टू दिस बिझनेस. सो 60 मला ह्या इंडस्ट्रीमध्ये येऊन 6 वर्ष झालेली आहेत आता. मेनली our USP is affordable pricing, budget-friendly clothing. We deals in kurtis, pant kurti set, kaftans, ma'am must be knowing, one-piece dresses, all this, office wear to casual wear, okay? Hey sagra process started 6 years back, wherein lot of research, hunting for manufacturers, first wholesalers, then I went all over city to city to search for manufacturers, search for different materials. My initial client was my friends and family. Started with home. एक छोटे से इन्व्हेस्टमेंटने मी सुरू केलं. घरी फ्रेंड्स अँड फॅमिलीजना बोलवलं आणि आय स्टार्टेड विथ दिस क्रासा फॅशन्स. तिथून सुरू करत करत मी माझं फर्स्ट एक्झिबिशन केलं आफ्टर 3 months इन गोरेगावला जवाहर हॉलला. ते एक्झिबिशन नंतर आय गॉट टू नो माझ्यासारखे बरेच असतात. आणि तुम्ही मी म्हणाल की खूप लोक एक्झिबिशनला आणि हे सगळे प्रोडक्ट्स विकतात. सो देन आय डिसायडेड की मी सगळ्या गोष्टी आणल्या, हे पण ते पण सगळं एव्हरीथिंग ऑन वन टेबल, एव्हरीथिंग वॉज देअर. देन आय डिसायडेड की एकाच गोष्टीला फोकस करायचं. अँड आय स्टार्टेड फोकसिंग ओनली ऑन ऑफिस अँड कॅज्युअल वेअर्स. आय डोंट डील इन मॅनी म्हणजे खूप सारी व्हरायटीज, खूप सारे प्रोडक्ट्स, नो. सो आय स्टार्टेड विथ ऑफिस वेअर आणि कॅज्युअल वेअर्स. ओके, त्याच्यामध्ये मग हळूहळू शिफ्ट करत करत आय स्टार्टेड गेटिंग वन पीसेस, फॉर्मल शॉर्ट कुर्तीज. त्याच्यामध्येच व्हेरिएशन आणलं जे ऑफिस आणि कॉलेजला किंवा कॅज्युअल मीटिंग्सना तुम्ही घालू शकाल. कोविड जेव्हा सुरू झालं त्याच्या जस्ट आधी आय स्टार्टेड मॅन्युफॅक्चरिंग माय ओन स्टफ. रिसेंटली सुरू केलेलं आणि कोविड झालं. सो आय हॅव टू स्टॉप बिकॉज माझ्याकडे माझे हेच नव्हते, टेलर्सच अवेलेबल नव्हते अँड आय कुडंट डू एनिथिंग मोर दॅन दॅट. देअर आय स्टार्टेड ऑनलाईन मार्केटिंग. कारण तिकडे तेव्हा खूप लोक जाडी आणि बारीक झाली. सो दे नीडेड क्लोथ्स आणि तिथे माझं ऑनलाईन प्रोडक्ट सप्लाय सुरू झाला. ना फोटो तर व्हॉट्सअपवरनं जायचे पण त्यांच्यापर्यंत पोचवायचं कसं. सो जे माझ्याकडे आधी DTDC आणि मारुती कुरिअरवाले बॉईज यायचे, आय कॉन्टॅक्टेड देम. ज्यांच्याकडे 2 व्हीलर्स आहेत त्यांना मी कॉन्टॅक्ट करून दे स्टार्टेड सप्लाईंग माय प्रोडक्ट्स टू कस्टमर्स. सो तिथून माझा बिझनेस फॉर आय मीन सोशल मीडियावरती यायला सुरू झाला स्लोली. हे थोडे माझे प्रोडक्ट्सचे पिक्चर्स आहेत. आय कुडंट क्लिक आय मीन गेट मोर किंवा एव्हरी वीक व्हरायटी येते, त्यामुळे फ्यू ऑफ द पिक्चर्स ऑफ माय प्रोडक्ट्स. टेक्नॉलॉजिकली म्हणायचं तर व्हॉट्सॲप ग्रुप आहेत,
माझे ब्रॉडकास्ट लिस्ट आहेत. 1-on-1 मेसेजेस होतात. मेनली महिन्याला ॲटलिस्ट 2 ते 3 एक्झिबिशन आय ट्राय टू डू. सोशल मीडियावरती, इंस्टाग्रामवरती इतकं नाही म्हणू शकत मी करीन. आय स्टार्टेड बट इट्स अ बेबी स्टेप ऑन इंस्टाग्राम. बट मेनली ऑन व्हॉट्सॲप आणि 1-on-1 इन एक्झिबिशन्स. सो मोस्ट ऑफ द टाईम इट्स माझे जे काही सेलिंग होतं ते एक्झिबिशन किंवा पीपल कम होम अँड दे डील. नेक्स्ट म्हणायचं तर माझं नेक्स्ट हे फ्युचर प्लॅन असं आहे की आय वॉन्ट टू स्टार्ट माय ओन मॅन्युफॅक्चरिंग युनिट सून. छोटे छोटे स्टेप्स सुरू झाले आहेत. आय मीन हंटिंग फॉर मॅन्युफॅक्चरर्स, फॅब्रिक हे सगळं सुरू केलं आहे. थोडंसं फंडिंग पण जमा करून ठेवलं आहे. सो सून आय विल बी स्टार्टिंग माय ओन मॅन्युफॅक्चरिंग युनिट. सो थँक्यू सो मच. या सगळ्या जर्नीमध्ये माझे फॅमिली, फ्रेंड्स, ऑल द एक्झिबिशन ऑर्गनायझर्सनी खूप हेल्प केली. आणि थँक्यू टू बिझ मास्टर फॉर गिविंग मी दिस प्लॅटफॉर्म. थँक्यू. Appreciable that from food nutrition you have moved to fashion and textile, which is an altogether different field Yes, per yes. se, without any formal education. त्याच्यात Yes. कुठलेही qualifications नाही. जस्ट अ लाइकिंग फॉर क्लोथिंग, दॅट्स इट. I know, but fashion textile industry मध्ये खूपच जास्त डिटेलिंग मध्ये सगळ्या गोष्टी. एक just curiosity, Krasa, what is it? Krasa means beauty. Okay, in which It's a Russian language is name it? for Russian beauty. name. Yeah. Okay, so that's how you're Yes, looked at that's it. how my husband gave this name. Have you thought of any tie-ups with any of the No, आता रिसेंटली नाही. रिसेंटली तरी माझं मॅन्युफॅक्चरिंग युनिट स्टार्ट करायचं आहे. मला स्वतःचं युनिट पाहिजे वेअर इन माझ्या टॅक्सचे कुर्तीज आय शुड सेल ऑन इन एक्झिबिशन्स आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्म. सो दॅट इज माय ड्रीम राईट नाव की माझं युनिट स्टार्ट करायचं आहे मला सून. Okay. Just a suggestion कि one of the problems which I feel especially with the working women is त्यांना खूप जास्त शॉपिंगला म्हणजे आय वुड से एक जनरेशन होती की बायकांना प्रचंड शौक होता शॉपिंगचा, असं स्वतःहून जाऊन टाईम स्पेंड करून करण्याचा. आता जी नवीन पिढी येते ना, माझा असा अंदाज आहे की त्यांच्याकडे वेळ खूप कमी आहे. नॉट दॅट दे आर नॉट वॉन्टिंग टू बी stylist or they don't want to look good or do some make a choices attire which would go with their personality. असं त्यांना करायचं नाही असं अजिबात नाही आहे, पण ते सगळं चूज करायला त्यांच्याकडे वेळ नाही आहे. सो प्रॉबेबली अशासाठी तुमच्याकडनं एक 1 point सोल्युशन फॉर एव्हरीथिंग, लाईक हा जर फॉर्मल कॉस्ट्युम असेल तर त्याच्याबरोबरची एक ज्वेलरीपासून ते हातातल्या पर्सपासून ते प्रॉबेबली फुटवेअरपर्यंत असं एक फुल रेंज जर तुम्ही सजेस्ट केली तर मे बी युअर बिझनेस. आय कॅन डू क्रॉस सेलिंग विथ माय फ्रेंड्स. माझे जे को एक्झिबिटर्स आहेत त्यांच्याकडे हे ब्रँड्स असतात. सो नाही, ब्रँड्स म्हणून नाही, चॉईस सगळं मिळून करायसाठी a 10 complete package you mean to say. Yes, definitely. Probably that's the future. Yes, That's what I'm thinking definitely. of for your business. Right now my own unit is Focus is on manufacturing. Yes. I understand. One question. I assume that your maximum business currently is coming from the exhibitions. Okay. ब्रॉडकास्ट लिस्ट आहे म्हणजे व्हॉट्सॲप ग्रुप आहे. Yeah. These two But options, I think you should attempt other channels for selling all these things. See, currently Amazon also is coming out with fashion and they are advertising very big. So if you don't get attached to all this, then you will be left behind. Yes. And manufacturing unit is a feasibility or a economical viability when you have a steady source of market. Yes. Okay. If you don't have that, then read the book Goal first. When you are actually, please read that book. Okay. Thank you, sir. And so also create your own USP. Yes. Some unique selling proposition, something like maybe not what I suggested, but this can provoke a thought to think of something I'll different. definitely keep these things Then in you mind. are unique in the market. Yes. Thank you, ma'am. थँक्यू अपर्णा मॅम.
आणि मला वाटतं आपण एक 15 मिनिटांचा ब्रेक घेऊया. पण 15 मिनिटांचा अगदी डॉट आपण 15 ठेवू, म्हणजे काय होईल की पुढे आपल्याला विलंब होणार नाही, कारण त्याच्यानंतर आपले रिझल्ट्सही आहेत, त्याच्यासाठी कॅल्क्युलेशनला थोडासा वेळ जजेसना लागेल. सो आपण सगळ्यांसाठी 15 मिनिटांचा एक ब्रेक घेतो आहोत आणि 15 मिनिटांच्या ब्रेकनंतर आपण पुन्हा एकदा भेटतो आहोत. आणि अतिशय सुंदर पद्धतीनं प्रत्येकाचं प्रेझेंटेशन झालेलं आहे. ज्यांनी आधी केलं आहे त्यांनी कृपया थांबायला हरकत नाही, म्हणजे रिझल्टसाठी म्हणून नाही, पण बाकीच्यांना सुद्धा आपण ऐकायला पाहिजे. तर इथे मध्ये कर्टन येणार नाही, पण 15 मिनिटांचा ब्रेक. टाईम स्टार्ट नाव.
नमस्कार. आपण 15 मिनिटाचा ब्रेक दिलेला होता. भारतीय वेळेनुसार अर्धा तास आपण घेतलेला आहे आणि तो क्रमप्राप्त होता. आपण जर अर्धा तास म्हटलं असतं तर त्याची 45 मिनिटं झाली असते. पण आपण सगळेजण वेळेवर आलात. पहिलं प्रेझेंटेशन होण्याच्या आधी इथे आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आणि आभार. आपण कार्यक्रमाच्या उत्तरार्धाला पुढल्या भागाला सुरुवात करतो आहोत आणि याच्यातले जे पहिलं आपलं प्रेझेंटेशन करणार आहेत त्यांना मी निमंत्रित करतो आहे. VM मुसळणकर अँड सन्स ज्वेलर्स प्रायव्हेट लिमिटेड गोल्ड. VM मुसळणकर अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेड ही एक प्रतिष्ठित अशी संस्था आहे. कैलासवासी वसंत महादेव मुसळणकर यांनी ती स्थापन केली आणि सध्या हे ऑर्गनायझेशन त्यांचे सुपुत्र श्री सुहास मुसळणकर आणि श्री सुजन मुसळणकर हे चालवत आहेत. ही कंपनी सर्वात ओल्डेस्ट डिझायनर्स अँड रेटर्स ऑफ गोल्ड, डायमंड अँड प्लॅटिनम ज्वेलरी 1949 पासून हा बिझनेस त्यांनी सुरू केलेला आहे. मला वाटतं 112 वर्षाची परंपरा ज्या बिझनेसला आहे. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांच्या या बिझनेससाठी ते फॅमिली बिझनेस आहे आणि त्यांच्या जुन्या व्यावसायिक कुटुंबांपैकी तो एक आहे आणि जवळजवळ 112 वर्षाचा हा इतिहास असणारा बिझनेस हे ऑर्गनायझेशन आहे आणि मुंबईतल्या विले पार्ले येथील पहिले ज्वेलरी स्टोअर्स म्हणून ते ख्यातकीर्त आहेत आणि कस्टमर्सना हॉलमार्कच्या गोल्ड ज्वेलरी देण्याची सुरुवात यांनीच केलेली होती. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्या या योगदानासाठी होऊ द्या. क्षितिज मुसळणकर आणि हे प्रेझेंटेशन देत आहेत. VM मुसळणकर अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेड गोल्डसाठी श्रीयुत क्षितिज मुसळणकर. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण क्षितिजजींचं अभिनंदन करू आणि आपल्या या पुढल्या भागाला आपण सुरुवात करतो. थँक्यू सर, खूप छान इंट्रोडक्शन दिलं. ओके. गुड इव्हनिंग जजेस. मी क्षितिज मुसळणकर. मी VM मुसळणकर अँड सन ज्वेलर्स हा ब्रँड रेप्रेझेंट करणार आहे आज. इट इज करंटली रन बाय सुहास मुसळणकर हु इज माय डॅड. Sorry. So we are we're the oldest, one of the oldest designers and retailers of gold, platinum and diamond jewelry since 1949. So it's currently run by Mr. Suhas Musronkar and we have a showroom in Parle. So basically our vision is majority of our products, if you see, are represent a Maharashtrian culture. It is Maharashtrian jewelry that we specialize in. So taking the brand ahead, our goal will be to take the same culture and take the same taste globally. As nowadays we see a lot of our old customers who used to be here, they're now settled in America, California, etc. So they're still connected with us. They still crave for that. That's our aim, that we provide them with what they need. So yeah, as they said, it has been a long journey of 112 years. My grandfather used to sit in a very small space, almost 50 square feet. And later on, my dad took over. He expanded the shop to a 250 square feet showroom, which was a significant move in the business, in the whole journey. It was the most crucial part, I would say, as that's where the growth started exactly. And later on in 2017, we shifted to a 2,500 square feet showroom. So with space, we also widened our jewelry products. So we earlier used to only deal in 22 carat
products. So आता आम्ही diamond आहे, platinum आहे, we are shifting to 18 carat. So as the trend changes, that's how we adapt. Yeah, also we are actually we are the only first jewelers to start hallmark jewelry in Parle, I would say. That's the showroom. So some of our USPs, if you say, we specialize in Maharashtrian jewelry, as we said, so almost been 6 decades since we've been in this industry. So our workforce and the manufacturers that we work with exactly know the needs and wants of our customers since a long time. And we offer a competitive pricing because we work directly with customers. थोडे products आहेत जे आम्ही स्वतः manufacture करतो आणि थोडे आहेत जे बाहेरून source करायला लागतात, but we directly deal with them. So that's how we come to a very competitive pricing, because we are in a market where there are a lot of local jewelers working with us, whether it be a wedding jewelry or a gift to a loved one or anything like that. So a customization gives you a more unique experience. You can get home something that fits you more perfectly, I feel. And thirdly, yeah, quality assurance. There's stringent quality assurance checks that happen. So yeah, the customer service, being a family business, we all know the customer retention is higher. कारण आपण directly customerच्या touch मध्ये असतो, त्यांचे problems, needs, wants आपण त्याची नीट काळजी घेऊ शकतो. Just a rough idea of the kind of jewelry we sell. ते एक तमिळनाडू स्टाईल मध्ये साऊथ इंडियन स्टाईल ज्वेलरी असते, and this is the typical Maharashtrian style. And then we expanded to diamond collection. We also have the platinum collection. Technological advancements, I would say the caratometer was the biggest change in the industry, not just for us, but for a lot of jewelers actually. कारण आधी असं असायचं की सोन्याची purity check करायला you had to break the jewelry, you had to melt it, and that's how you come to know about the purity. पण आता without destructing the jewelry, you can just come to know about the purity, and it is more accurate than it used to be before. So the customer gets a higher value, a more precise value for their exchange. And we're also coming up with a website and an app. I'll just show you a snapshot. This is currently available online, but we haven't started e-commerce, we haven't started selling jewelry online. But this is just like a catalog which a lot of young teenagers, I would say, before coming to the store or going anywhere, they have a habit of going online and checking ki how is the product exactly. So they don't just go. And digital transformation, I feel, is a necessity right now. Whether it's going to help you or not, that's a question that your customers are going to tell you later, but you have to be present everywhere online, I feel. So the current strategies, I would say, is the trend is continuously changing. People don't want typical Maharashtrian or typical jewelry. So it is important that you understand their needs. Thode contemporary style, thode modern style, you mix it with the typical Maharashtrian style. You don't let go of our culture, but you keep trying stuff. So also, yeah, a short quality hallmark gold. So I just realized hallmark gold and like purity of gold, all jewelers keep saying that trust is very important, but I feel now that hallmark jewelry is compulsory everywhere. Almost all jewelers are selling hallmark jewelry, so you really can't build on that anymore. There used to be a time where there was no caratometer, purity checks एवढे precise नसायचे. So
customers had to trust the jeweler completely. So, yeah. Also, the diamonds are IGI and GI certified, which is one of the leading diamond labs in the world. And then there are usual promotions, seasonal promotions and occasional promotions where we have social media presence on Insta and Facebook. And there's print media ad, then sponsorships that we do. And also something I didn't mention, we also started doing exhibitions. Recently, the one which we did was in Goregaon, which gave us a good response because a lot of our customer base was coming from Goregaon, so we decided to go to them. So that's how you can keep targeting new areas and new customers. Yeah, future strategies would be, I feel, marketing आपल्याकडून खूप कमी होतं, advertising खूप कमी होते. There are a lot of corporate jewelers. They have great advantage over us. So you need to try your best. You need to game up on marketing, I feel. So influencer partnerships are one of the examples. Yeah, and always keep a customer-centric focus. Tumcha customer, their customer is your king. And in retail, no matter what, you sweat, you do anything, but in the end, it's the customer. So always think about that. Be flexible as much as you can. Yeah, do more exhibitions locally and on various locations, as I said. Also, आता exports वगैरह खूप, I would say, easy झाला आहे. खूप government support करते. तुम्ही बाहेर जाऊन exhibitions करू शकतात. So that is my next goal. And then higher market penetration through more outlets and more expenditure on advertising. That's what I feel. Thank you Parle Bazaar for this platform. Thank you judges. मला तुम्हाला हे विचारायचं आहे की तुमचं कॉम्पिटिटर कोण आहे? तो लोकल ज्वेलर जो आहे तो आहे की जे कॉर्पोरेट ज्वेलर्स आहेत ते आहे? नंबर 1. दुसरं त्यालाच जोडून प्रश्न असा आहे की तुमच्या शोरूममध्ये जे आहे ते कशा पद्धतीचं वातावरण आहे की म्हणजे तिथे पण तुम्ही असे वेल ड्रेस युनिफॉर्ममध्ये असलेले असे हे सगळे ठेवले आहेत की म्हणजे आधी जसं असेल तुम्ही जसं म्हणाला 50 स्क्वेअर फूट किंवा 250 स्क्वेअर फूट तसं एकदम नॉर्मल हे करणार आहे? काय आहे स्ट्रॅटर? हां, घरगुती स्ट्रॅटर्जी काय आहे? 20 वर्षापूर्वी होतं. So we have completely changed that now. We try to be as much professional as possible. कॉर्पोरेट म्हणायचं तर पार्ल्यात PNG, गाडगे ज्वेलर्स आहेत, छेडा ज्वेलर्स आहेत. 2-3 सोडले तर सगळे लोकल ज्वेलर्स आहेत. तर असं झालं आहे कॉर्पोरेट ज्वेलर्स पण दे कम डाऊन टू द लेवल ऑफ लोकल ज्वेलर्स आय वुड से. कारण जर एवढे लोकल ज्वेलर्स आहेत तर it will be difficult for them to exist in this market. So instead of us going to them, they are coming down to our level. That's what I feel. But they have an advantage of a higher buying purchase, as in त्यांचं गोल्ड क्वांटिटी जे ते रॉ मटेरियल परचेस करतात त्यांचं खूप हाय क्वांटिटीमध्ये असतं. त्याच्यामुळे त्यांना रेट खूप चांगला भेटतो थ्रू बुलियन. तर त्याच्यामुळे कधी कधी आम्हाला प्रॉब्लेम होतो. सो वी हॅव ऑल्सो हॅव टू गो डाऊन ऑन आर रेट्स विच अफेक्ट्स आर प्रॉफिट मार्जिन्स अँड एव्हरीथिंग. बट खूप प्रोफेशनल एन्व्हायरमेंट असतं. एव्हरीवन हॅज युनिफॉर्म्स and we have proper ERP system, computerized bills and analytical reports असतात, software आहे and everything. माझा प्रश्न त्याच्याशी संलग्नित आहे. यांचा जो प्रश्न होता ना त्याला पुढे मी म्हणणार होते. अर्ध उत्तर मिळालेलं आहे. पण मला आठवतंय एकेकाळी आपले सगळ्यांचे लाडके चितळे आमची कुठेही शाखा नाही याचा त्यांना खूप जास्त अभिमान होता. पण तेही खूप बदलले. तर तुमचा तर 112 वर्षांचा तुमचा पण एक्झिस्टन्स आहे. तर त्या बाबतीत काही विचार आता सांगितलं की वरचे खाली येत आहेत पण तरी खालच्याने वेगळ्या पद्धतीने वर जाण्याचं एक तो एक प्रश्न होता. दुसरा माझा प्रश्न आहे. सो इट्स बीन ओनली 2 years सिन्स आय जॉईन्ड द फॅमिली बिझनेस. तर नाव डॅड इज एबल टू टेक मोर रिस्क. थोडं ही हॅज हेल्प. तर आणि मुलावरती विश्वास ठेवतायत का?
कारण पिढीमध्ये फरक खूप आहे ना, त्यामुळे विचारांमध्ये असेल. So I also have an elder brother, Sagar Musrundkar. I don't know if he is here. Okay, he is into diamond, so तो diamond boutique open करायचा plan करतोय पार्ल्यातच, which will be completely only diamond products. That's it. So customer like space भेटते. नॉर्मल शॉप्समध्ये कसं होतं, खूप क्राऊड असतो, कस्टमर्सला स्पेस नाही भेटत, एक पर्सनल स्पेस जी लागते त्यांना. सो बुटीकमुळे ते इझी होईल की कस्टमरला स्वतःची स्पेस, स्वतःचा टाईम, 1 तास 2 तास सिट हाऊ लॉंग ॲज यू वॉन्ट, ठीक आहे. तर ते एक सॅटिस्फॅक्शन लेवल मिळतं. आणि दुसरं स्टोअरचं, तुम्ही गोल्ड स्टोअरचं म्हणालात तर दिस इयर प्लॅन होता, सो होपफुली नेक्स्ट इयर आम्ही एक्सपॅन्ड नो प्रॉब्लेम्स, बेस्ट विशेस. माझे 3 वेगळे प्रश्न आहेत. तुम्ही आत्ता म्हणालात की डायमंडसाठी वेगळं ब्युटिकचा प्लॅन आहे. राईट. एव्हरीबडी इज अवेअर, सध्या लॅब ग्रोन जे CVD आहेत, डायमंड जे येत आहेत मार्केटमध्ये, सो त्या कॉम्पिटिशनमध्ये म्हणजे आता लॅब ग्रोन डायमंडसना सुद्धा लंडनच्या इन्स्टिट्यूटने रेकग्निशन दिलं आहे की दे आर नॅचरल डायमंड्सचं स्टेटस मिळालं आहे त्यांना. सो विथ दिस व्हॉट इज द लेवल ऑफ कॉम्पिटिशन दॅट यू आर लुकिंग ॲट? तो एक मुद्दा होता. दुसरा मुद्दा की तुमचा पहिलाच USP तुम्ही सांगितलात महाराष्ट्रीयन पद्धतीची ज्वेलरी, आणि तिकडेच तुमचं एक माझ्या दृष्टीने थोडं कॉन्ट्रॅडिक्टरी विधान होतं नाही की आपली बरीचशी मुलं आता अमेरिकेत आणि इकडे तिकडे सेटल झाली, तर मग त्यांना अजूनही खरंच मराठी दागिन्यांचं जे आपलं म्हणजे विशेषतः ठसठशीत म्हणतो किंवा ठळक अशा दागिन्यांचा शौक राहिलेला नाही. त्यांना कॉर्पोरेट कल्चरसाठी म्हणून नाजूक दागिने हवे असतात. राईट. सो ह्या विचारात कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही कुठे प्लॅन करताय? Okay, so coming to your first question, which is about lab-grown diamonds, definitely it's in the market since a long time now. CVD, yes. But if you ask me, we haven't seen any downfall in our business of diamond because of CVD. So the customers that used to prefer diamonds before are still preferring natural diamonds now. But yeah, that's a risk. But again, as I said, you need to keep changing with times. If tomorrow CVD does take over, for sure we will have to adapt to it. We will have to start CVD. But till then, I think you should, matters to cost effectiveness to the best of my understanding. For CVD customers versus the natural diamonds, Yeah. and its valuation. Yeah. Because now, आता मी अशाही बऱ्याच पूर्वी डायमंड ज्वेलरीची कोणीही गॅरंटी देत नसत, पण आता बहुतेक सगळ्या डायमंड शॉप्सवाल्यांनी सुद्धा 100% रिटर्नची गॅरंटी द्यायला सुरुवात केली. म्हणजे ज्या कॉस्टला तुम्ही घेतला असेल तो डेप्रिशिएट होणार नाही. राईट. म्हणजे त्याही काळात एवढं करून सुद्धा लोक डायमंड ज्वेलरी वेडे होतेच की तुम्हाला उद्या हा परत दागिना विकायला गेलो तर त्या डायमंडची गॅरंटी कोणी देत नव्हतं. आज ती मिळते आहे, पण आज लॅब ग्रोन डायमंड्समुळे कॉम्पिटिटिव्ह प्राइसिंगचा एक जो दिसत. हो, राईट. सो तो मुद्दा. Right. ते एक आहेच definitely, but it's a very controversial question. It won't be easy for me to answer. Not an issue. I'll try my best. I feel customer perceptions खूप matter करतात. I don't know. I think time will tell if the perception changes of people. In the end, CVD is a man-made diamond. Of course, scientifically, if you ask, naturalच आहे. All the elements it has is of a natural diamond. But in the end, it is man-made. So it depends on the perception when you're gifting it to someone. Usually diamonds are mostly bought when you're gifting it to someone. So yeah, that's when the question arises if you want a man-made diamond or a natural diamond That's to okay. gift. Second question was relating to your marketing strategy change or product designing change vis-a-vis the customer orientation for the new generations.
Okay, I'm sorry, I didn't get your question. मी म्हटलं तसं अमेरिकेत गेलेल्या मुलांचा हा, हा, आता हा. तन्मणी हा चॉईस राहिला नाही नाही, हा. तसतशी दागिना त्यांना नको आहे. नको आहे, बरोबर. तर त्या दृष्टीने तुम्ही डिझाईन चेंजेसचा काही विचार केलाय का? हो. कसं होतं, ॲज यू सेड अबाउट कॉर्पोरेट ज्वेलरी जी असते, दॅट यू कांट यूज ॲट युअर वेडिंग. सो जेव्हा तुमचा लग्नाचा दिवस असतो, यू डेफिनेटली थिंक ऑफ समथिंग दॅट इज मोर क्लोज टू युअर कल्चर. अँड बट एक आहे डेफिनेटली, आधीसारखे अगदी टिपिकल डिझाईन्स आता राहिले नाही आहेत. काही नवीन इनोव्हेशन्स असतात. ज्वेलरी अजून लाईट वेट होत जाते, अजून मॉडर्न डिझाईन्स येत जात आहेत. अँड सेकंडली कधी कधी वाईल इंटरॅक्टिंग विथ कस्टमर्स मला वाटतं इकडचे जे इकडे राहणारे लोक आहेत त्याच्यापेक्षा जास्ती जे अमेरिकेला राहणारे लोक आहेत त्यांना आपल्या कल्चरबद्दल खूप प्रेम असतं. त्यांना हां, they are more close to culture, and I think somewhere they crave for it because not staying, not being here, they lack घर that की touch. मुर्गी दाल बराबर, त्यांना तिकडे त्याचं अट्रॅक्शन आहे जास्त. तसं आहे. आणि तिसरं, आर्टिफिशियल ज्वेलरीमुळे इतकं प्राइसिंग कमीला तसंच चकाकणारा दागिना जर मिळत असेल तर तुमच्या बिझनेससाठी त्याचा कितपत परिणाम तुम्हाला जाणवतोय? आर्टिफिशियल ज्वेलरीसाठी ओके, एवढा नाही आहे परिणाम, कारण इट हॅज ऑलवेज बीन द व्हॅल्यू बिहाइंड गोल्ड. गोल्ड हॅज नेवर डिक्रीज्ड, and especially for our Maharashtrian customers, to think of them going for artificial jewelry is very difficult, and I haven't seen that much happening. But एक आहे, मतलब that is a competition. शेवटचा एक मुद्दा फक्त सुचवते. पार्ला आता कमी महाराष्ट्रीयन राहिलंय आणि जास्त गुजराती जैन झालंय, याचा विचार जरूर करा. शुअर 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 शुअर. एक प्रश्न आहे क्षितिज मला. जसं आता विषय झाला की कॉम्पिटिटर्स, आणि आपण अनेकदा असं म्हणतो की जसं PNG आहे किंवा पेठे आहे ते आपल्याला कॉम्पिटिटर वाटतात, पण ॲक्च्युली मला असं वाटतं की आपण असं पण एक पर्स्पेक्टिव्ह ठेवायला पाहिजे की ॲज फार एज यंग जनरेशन इज कन्सर्न, iPhone 15 हा आपला कॉम्पिटिटर असू शकतो. म्हणजे काय होतं की आपण हे लक्षात येत नाही की नवीन जनरेशनला सोन्यापेक्षा गॅजेट्स जास्ती व्हॅल्युएबल झाले. 100% agree. सो त्या कन्सेप्टचा पण तुम्ही काय पद्धतीने म्हणजे ॲड्रेस करणार मला माहीत नाही. आणि ऑनलाईनचे काय प्लान्स आहेत, कारण आता ऑनलाईन बऱ्यापैकी सोनं चाललेलं आहेत विथ ब्रँड्स. म्हणजे मुसळुणकर ब्रँडचा ऑनलाईन एक ऑडियन्स आहे जो ऑनलाईन मागवणार आहे. कारण काय होतं, 2 ग्रॅम 3 ग्रॅम 4 ग्रॅम सोनं घेण्यासाठी माणूस, आणि एक लक्षात घ्यायला पाहिजे तुम्ही 114 वर्ष आहात. 114 वर्षामध्ये पार्ल्याच्या जनरेशन्स मायग्रेट होऊन बाहेर गेलेले आहेत. राईट. सो त्यांना तुम्ही कसे बांधून ठेवणार? इज इट पॉसिबल थ्रू ऑनलाईन? आणि ऑनलाईनचे काही प्लान्स आहेत का? Through online, actually we are not expecting much sales through online. It is just our efforts to stay present, कारण आजकाल सगळेच ऑनलाईन असतात, सगळ्यांना ज्वेलरी ऑनलाईन बघायची असते. तर फॉर एक्झाम्पल विथ ई-कॉमर्स, येस. सो फॉर एक्झाम्पल कॅरेट लेन वगैरे जरी तुम्ही घेतलं, डेफिनेटली त्यांचे सेल्स हाय आहेत, बट इवन दे आर ओपनिंग स्टोअर्स नाव. अँड लॉट ऑफ टाईम जे ऑनलाईन ज्वेलरी बघतात ते ऑनलाईन घेत नाहीत, ते त्याचं लीड जनरेट होतो, दे गो टू द स्टोअर अँड दे बाय इट. सो दे रेज अ अपॉइंटमेंट, दॅट्स वॉट दे डू. सो आय चेक द रिपोर्ट्स, आय स्टडीड, दॅट्स वॉट आय सॉ. Thank you very much first for a very good presentation. Thank you. Thought through presentation. I liked it. I think competition can come from multiple sources. Your own shop here has artificial jewelry shop just by the side. Okay, so that is one very quick competition that is there. Yes. Tanishq is there, Carrot Lane is there. I mean, there are multiple things. I think the future strategy, also I saw a lot of things you mentioned. The speed with which you need to go online and do a 360-degree view with the particular thing on the face of that person and things like that. These are the things where you would be in a position. Avatar, creating avatar and doing all those. These are the ways in which you can catch and attract
new customers into your stores. Okay. Finally, physical hand shake is a possibility and a must right now. So that is there, but then you can't reach each and every place. So that's the reality that you have to look at. Thank you very much. Thank you so much. Thank you. थँक्यू क्षितिज. खरं तर तुमच्या नावाचं क्षितिज आहे आणि क्षितिज याचा अर्थ इमॅजिनरी लाईन असते. त्यामुळे 112 वर्षानंतर आपण क्षितिजा पार नक्की तुमच्या शाखा होतील अशा शुभेच्छा आहेत तुम्हाला. आणि तुम्ही म्हणालात 2 वर्षच झाली तुम्ही जॉईन केलं, पण ज्या पद्धतीने कॉन्फिडन्सनी तुम्ही उत्तरं दिली आहेत, तुम्ही मार्केटचा पूर्ण अभ्यास केलेला आहे, तेव्हा तुमच्या पुढच्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. गॉड ब्लेस यू. अँड अवर नेक्स्ट पार्टिसिपेंट M.N. राव, मिस्टर राव. बघितल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल मी कशाबद्दल बोलणार आहे. इतका सुंदर ड्रेसिंग सेन्स दिसतोय. M.N. राव इज अ bespoke tailoring establishment since 1965, backed with experiment and legacy in finest luxury suits tailoring in Kemp's Corner and Ville Parle. M.N. Rao, established in 1965, is known for customized service and taste for elegance, masters in art of needle and tailoring. आणि त्यांचे जे क्लायंट्स आहेत ते A-listed पॉलिटिशियन्स, बिझनेस टायकॉन्स, ॲरिस्टोक्रॅट्स आणि सगळ्या एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमधले जे ॲक्टर्स ॲक्ट्रेस आहेत हे सगळे असे यांचे सूट्स आणि डिझाईन केलेले कपडे वापरत असतात. M.N. राव यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. Good evening, everyone. Myself Madhusudan Rao, and I am today representing my firm M.N. Rao Truly Bespoke. It's a 6-decade-old firm, and I inherit this great legacy from my father, Mr. M.N. Rao, in whose brand name it exists since 1965. And I started my journey in 1991 along with my brother Vinayak Rao and me myself with my dad. And in 1993, my father expired, and we had to take over the business in 1993 along with my brother. And we have 2 stores here at Ville Parle, and the second it has the upscale locality of Kemp's Corner. So Ville Parle, of course, is from 1965, and Kemp's Corner is from 2016. And so I'm a 2nd generation now, and we are almost now serving the 5th generation. So 2 generations being served by my dad, and the remaining 3 generations now we are still going along. The 5th generation has just started now coming to us. So that is how it is. So we feel a little proud about that thing, that we are still there to serve them the way we used to serve 60 years back. So a little about my father. It started in 1960. He was working under his mentor, Mr. A.K. Hangal, the veteran actor. You must have heard about him, Mr. A.K. Hangal. So he was one of the best master tailors of his time, under whom my dad worked, actually. So he learned the art of British cutting, basically. So what we do is actually British cutting. So that is our USP. So basically, he was very intricate in his work, and so that the same thing came into my dad, and that is how he started his own in 1965. So what we do. So we specialize into our suits, overcoats, summer suits. Summer suits are basically the safaris, what is to call in the olden days. So basically, it's usually summer suit is to be worn more in London, where people in summers they used to avoid suits and used to wear safaris. Then we have trousers, shirts, bandis, bangalas, and wedding trousers. Wedding trousers means we do an entire theme for weddings. When it comes to weddings, we do right from your engagement to your wedding, your fairas, and your
what we say, the pool parties to your, your sangeet to your mehendi. So we curate everything as per the theme of the customer and everything. And yeah, so over the years we have been providing, we have been sourcing and providing our customers with some of the most exotic and rare international fabric brands across the globe. So apart from the local brand Raymond and J. Hampstead, few of them, Holland and Cherry, Dormel, Drago, Vitale Barberis, Cornenico, Huddersfield, Albini, Alu Modiza, some of the rare brands which are available in India, basically. So very chosen few people really, because a good tailoring requires a good fabric, so as vice versa, a good fabric requires a good tailoring. You see, so since we are into this premium tailoring, when I say premium tailoring, I really mean what I say. You see, that is, it's a very different thing, because we just have a 8 to 10 minute presentation. To elaborate, it's a very long thing for us. So I'll just cut short that. So another USP of ours is we are certified from the Savile Row Tailoring Academy, London. So we are certified by them. So we follow Savile Row tailoring, we follow Savile Row cutting concept and the making concept and the process of Savile Row. We have been certified by them. So this is something very rare in India, which usually you will not find. See, the real test of a tailor is how he does his tailoring process. You see? So that's the real test of a tailor. Can he make handmade suits? Can he made, there are certain benchmarks which are there for a real good, the high-end, what we call as the real tailors, what we call, you see. So yes, we have been fortunate to have that knowledge, and we have taken that knowledge. Me and my brother both, we run Ville Parle and Kemp's Corner. And yeah, so as I said, our USP is that we have been doing this Savile Row cutting over the years now. And let's come to our biggest USP, the handmade bespoke floating canvas suit. Now, what exactly is handmade bespoke floating canvas suit? So basically, you see the word bespoke, the term bespoke is nowadays used by anybody and everybody. You see, but actually, if you ask them what is a bespoke suit, they really don't know. You go to a tailor, he tells you, okay, I make a bespoke suit. But does he really know what a bespoke suit is? So that is where the real test lies. So basically, so when I talk about a bespoke suit, so people often mistaken, see, we are basically master tailors. We are termed as master tailors. I myself, my brother, we both are master tailors. When I say a master tailor, the job of a master tailor is he can actually do a drafting and cutting. That is the main job. That is the main USP of a master tailor. Abroad, if you see, the term master tailor has a lot of value. But in India, the master tailor term is actually, he carries no value. He will just say, okay, yaar, theek hai, tailor hai, hoga koi. Asel to ek tailor asel. He must be doing it. Yeah, that is how they consider tailors in India. But actually, the terminology of tailor has a really wide base. The domain is really big. It's really deep. And we work till the depth of it. And we have been working over the years till the depth of it. So when I say handmade bespoke tailors, I'll tell you a very small, I will give you a little small background about what a bespoke jacket is. So basically you will see these bespoke floating canvas suits are handmade suits which are usually made by only high-end brands, international brands. When you talk about Brioni, Stefano Ricci, Canali, and these are all the brands, usually they prefer to make these suits. In India, usually, there is no bespoke culture only. There is no bespoke handmade culture in India. So this is what we do. This is what we are expertised in. So basically, I could see a lot of ultra HNIs, and when I say ultra HNIs means the high net worth individuals or the uber rich people, So they had a lot of trust in these international brands, these niche brands. But all in all, the luxury market is mostly absorbed by this made in Italy and made in UK, especially when it comes to buying suits. And, anything in India is simply considered
anything from India is simply considered to be a little cheap or maybe an average quality. So this is the point, this was the point where we actually thought ki why not India can be the best or at par with these international brands. We have the capability. For the fact that we are proud about our Indian roots, right? And also for the fact that we have some exceptional skills in India, right? So we have put in so much into our suits. When I say so much into suits in terms of the ingredients, what we put inside, the expertise, the value additions, that it's almost become, we have almost made it unchallengeable against these international brands. So that is how the kind of inputs we have put inside this. You see, so our competition, if you ask me, is not with any local brand here. We are not competing with any local Indian brand over here. Our actual competition is with these international brands. So now that the world is looking beyond regions and and that the fact that everything is getting appreciated, and which hand is making it's not important. It's not important that who is making it. They are just appreciating really who is really making the best, right? So considering these things, I think we have made this epitome of excellence, I can say. And yes, this has been appreciated by our customers. We have customers who have diverted themselves from international brands to our M.N. Rao brand. And that's the biggest success story for us. This is what I feel. Well, yeah, and these are some of the pics of our, this is our wedding trousseaux. These are also our wedding trousseaux. This is our band galas. This is our coordinates, suits coordinates. Yeah. Any questions? Open to ask. Thank you. It was a very impromptu speech I've given today because honestly I was not really having time to prepare my speech also, but it was... Honestly speaking, your business speaks. Yeah, you don't thank you have so to much. prepare for yourself. Yeah. It's very much in you, so from 3 generations it looks like. But like my question is from tuxedo to wedding trousseau, from Parle to Kames Corner, why did it take so long? Well, we were looking out for an opportunity. It's not that we were not. See, honestly, I'll tell you, we also have another vertical where we export high-end premium garments to all African countries and to European countries also. So I was more busy in that. But with time in 2015, we got an opportunity in South Mumbai. That opportunity came to our doorstep. And we took it. It was like we sensed it now. It's high time. I think we should be into South Mumbai because the kind of quality what people are looking out in tailoring, honestly, it's not existing anywhere now because the original tailors have disappeared. The kind of people what we have seen over the years, the kind of if I to say in a very simple term, jo Tismar Khan log humne dekhe hai na in my times, now those people are not there. That generation is gone. Honestly, I can't see that. I've really said we have worked under those people and we have been under those people. So that's the reason today we know what we are talking about, what tailoring is all about. So we go to that depth and we are working in that depth. Today making a suit of a high count suit of 200s and 180s is not everyone's cup of tea. Forget about selling. Understanding the fabric itself, a suit which costs around 6 lakh, 7 lakh rupees itself, it's a very big thing. And making that suit itself is another subject. We have an equipped factory, a 3,000 square feet equipped factory. Everything is in-house. Nothing is done anything outside. We have all the trained people. So it's like you keep my suit or an M.N. Rao suit or a trouser in front of any international brand. I don't think you will find anything less in this brand of mine. That is all I can say. But if we look at the marketing strategy, this becomes a niche market, I would say. Yes, it is. Because obviously, I mean, this has nothing to do with those ready-made garments market.
And you No, rightly we said have we are no not competition looking at, with you these have no ready-to-wear people, or even Absolutely. with. Honestly, if you ask me, people compare. When people ask me now, how different are you from a designer or something? I said I have no comparison with a designer basically, because see, we are professional master tailors. You know, people often don't understand the difference between a master tailor and a designer. Basically, a master tailor can be. Let me put it this way: a master tailor can be a designer, but a designer may not necessarily be a master tailor. Let me tell you that. So there is a difference in that, because a master tailor actually, he drafts. He basically creates a template as per your body measurements, and that template is, made to fit your body in that garment is made to fit in harmony with your body. The suits what we make is in harmony with your body. When I say in harmony with your body, that means when you're moving, it's like your second skin. What I'm wearing is a pure canvas suit which actually moves with my movements. Lovely. It's not that I have to just model and walk like this and I just look only good. When I sit, oh yeah, I can't sit, I can't, this is tight here and this is, no. Brilliant thought process. You see, so that matters. Agree. When I talk about making good suits. I want everyone to get spoiled. Your pockets may not allow though. It's not everybody's cup of tea. So whereas these designers and all, they work on, forget about designers. In fact, even the most of the tailors in India I've seen, they work on these ready templates, which are tried and tested on only relevant bodies, and they just try and make you, okay, aapka length kar diya. So that is not the way of actual tailoring. You see, that is not real tailoring, let me tell you. So the real process of tailoring is what we follow since 1965, the original, what Savile Row follows today. So Savile Row is a street where there are only professional tailors. There they don't make the fused technology suits. They only make handmade canvas suits. So basically it's a very, if I keep explaining, it's a very, very, very long thing. We don't have time that much. For that, you'll have to come over to my store to understand. I can elaborate more on that. One question regarding this. Yes, yeah. But okay, fine. Means this is basically, I think that theoretically it was very strong presentation. Okay, theoretically, again I'm insisting on that word. I think I have not done very strongly, but yes, whatever I could, I have just what said. we could guess. Only thing is that what about the business? What about the sustainability? What about the growth? What about the scalability? Have you given thought for that, or you are just happy with what you are? No, it's not like that. See, I'll tell you, this is a personalized business. See, a tailor, a master tailor is something who is personalized, right? So I do understand scalability. It's not that even I can scale today. I know the roadmap how to scale it down. You see, it's not that I don't know. But the kind of perfection and the kind of satisfaction what today I can give on a personal level with my trained team will make a difference. I can have a store in Hyderabad, I can have a store in Delhi, I can have a store in Bangalore, I can have various stores. But here, you have to connect with the customer. We connect with the customer, we don't sell the customer. If you connect with them, everything sells automatically. I have one question here. I understand it's a very niche, it's a very different kind of a business, and we cannot equate it with a standardized kind of a business anywhere. That I understand. But when you want to, it can be done. Well, when you want to expand or when you want to scale, could be that you could use some technology along with whatever skills you have, and see if that connect can be may not be a physical connect all the time, but maybe a online kind of a connect, and you could do. I mean, just a thought. Give it a thought. See, honestly, I'll tell you one thing. See, there are many factors involved in a perfect tailoring. One is just a tailoring, one is a perfect tailoring. You see, there are many, many, many factors involved in that. The back end. You see, in a cricket, if you have to win the match, aapka bowling, batting,
fielding. All three have to be good, right? Similarly, in tailoring also, how you cut, how you take measurements, and how you make it. There are three important factors. I can say there are three big pillars. चौथा पिलर है नहीं, but तीन बहुत important pillars है. I think chauथा pillar is your materials that you use. Of course, material has to be good. If you're doing a good tailoring, your material goes without saying it has to be good, undoubtedly. Let me tell you that. I think his fourth pillar is his passion towards being a master tailor. He doesn't mind to be in a niche market, but he wants to be happy about what he's doing. So, let me put it this way, कि if you have not taken the right measurement, but you have done the right cutting, you have done the right fabricating, but your measurements are not right, it can go wrong. But if you have done a right cutting, right measurements, but your cutting is not proper, but your fabricating is good, still it can go wrong. Then if your measurements are perfect, your cutting is perfect, but your fabrication is not perfect, it can still go wrong. So these are the intricate things what I'm talking about. So scalability, not a problem, we can still do it. Many people have done, they have been, but honestly, the satisfaction what a customer should get, he only gets when we really, on a one-to-one thing with him, when we are there with a one-to-one with him. That is how it goes. Because this is something really very niche what I'm talking about. No, what sir told about, or I'm asking, something, you have some unique features. Whenever you're talking about the mastering or something, we only know about this Rao, right? We don't know about this bespoke or Savile and all. So why don't you market this thing? So that is what I'm doing. Or you have the customer base, the loyal customer base, the elite class or HNI clients, and that's why you don't want to market like differently. So my job is the same. I only propagate more about good tailoring, the right tailoring, what a master tailor is all about. That is what I do. Because honestly, people have no knowledge about tailors. They just take tailors as just a normal profession. But whereas it is not like that. You go to Singapore, you go to Korea, you go to Japan, you go to Taiwan, the level of master tailors are different. Let me tell you that. So very recently, we had participated, we represented India on the World Tailoring Competition, which was held in August in Biella, Italy. So we represented India from Mumbai. M.N. Rao represented, right? So that is the level I am talking about. Again, next year, we have an Asian level. Now, how we have Olympics, which is international Asia, we have the Asian level. So next year, it's in the Asia level, the Asian Congress, we called it. That's happening in Malaysia. Again, we are going to participate in that. You see, so there are various competitions. You see, so first understanding those things is very important, how the competitions are there, because there are very many people who are quite ahead than us. These Koreans, these Japanese, these Italians are really ahead. You see, so today when they see my garment over there or they see my cuts over there, they appreciate. So there is something what we still have in us. We just need to come out with it. Thank you very much. Thank you, Mr. Rao. राव सरांच्या त्यांच्या ह्या प्रोफेशनविषयीचं जे प्रेम दिसतंय आणि त्यांच्या बोलल्यानंतर प्रत्येकाने एकदा तरी आपल्या कपड्याकडे बघितलं असेल. आणि मला माहिती आहे टाळ्या का नाही वाजल्या, कारण एके अंगल यांचा विषय निघाला, त्यामुळे इतना सन्नाटा क्यों है भाई असं झालेलं असेल आपल्या सगळ्यांचं. पण हरकत नाही. याच्यानंतर आपण पुढल्या आपल्या पार्टिसिपंटकडे वळूया. भक्ती मुसळणकर यांना मी विनंती करतो की त्यांनी कृपया यावरती. मुसळणकर ज्वेलर्स प्रायव्हेट लिमिटेड सिल्वर, मुसळणकर ज्वेलर्स प्रायव्हेट लिमिटेड, मगाशी आपण गोल्डबद्दल ऐकलं. गेल्या 6 डेकेड्सपासनं सिल्वर दागिने आणि भेटवस्तूंचा व्यवसाय ते करतायत. मॅनी सिनेमा आणि टी व्ही आर्टिस्ट ह्या म्हणजे यांच्या दागिन्यांची अगदी आतुरतेनं वाट पाहत असतात आणि ते
ते आपल्या पेहरावात वापरले जावेत याच्यासाठी उत्सुक असतात आणि त्यांची स्पेशालिटी म्हणजे त्यांचा एक पर्सनलाइज टच जो आहे त्या डिझाईन सिलेक्शनमध्ये असतो आणि 1949पासनंची जी परंपरा आहे ती ते चालवत आहेत. सो भक्ती, ओव्हर टू यू. Hello. Hello judges and hello members. So I am Rahul and I'll be representing the Muslunkar Jewelers brand, which is into silver jewelry. So I'll start. Yeah, and articles as well. Yeah, so to extension what Kshitij explained in his presentation, VM Muslunkar is the main entity, and to get into specialized silver, Vasant Muslunkar and Sujan Muslunkar thought about foraying into silver jewelry and articles as well. And 10 years ago, Bhakti Muslunkar decided on having a silver jewelry as well. Like earlier it was just articles and all other kind of jewelry, but not really a niche into silver jewelry. So it was a brainchild of Bhakti Muslunkar that they forayed into silver jewelry as well. Yeah, so these are the highlights or key milestones of this specialized silver store. So they opened the specialized silver store in 2002. Then they exponentially increased their product categories in 2004. They forayed into antique silver in 2010. Started silver jewelry, which I said rightly 10 years back in 2013. They have more than 1,000 plus designs in silver jewelry since inception. Muslunkar, I'm representing Muslunkar. Yeah, we have, so okay. We have 1,000 plus designs in silver categories from 2018. We also started stamping of our brand products in 2021. And we have plans to expand the e-commerce vertical in 2024. So these are some of our key products. Silver necklaces, silver earrings, silver rings, payal and toe rings, Maharashtrian silver jewelry, silver puja articles, idols of silver, silver utensils, festive silver and jewelry. So these are our key products. This is our USP basically. So people trust in our brand for the purity and the variety we are bringing into the silver jewelry market, specifically into silver jewelry and not the entire jewelry market. And we are also one of the few dealers having a certified license of silver hallmark. So basically stamping of our brand. And we have plans to expand to the e-commerce vertical, something like what Jiva did, something like other brands like Jiva did. Melora is another example, which is into gold jewelry. So we have plans to take it through the social media route and also set up a website in the future. So basically going through the e-commerce route. Yeah, so thank you. That's my presentation. And I'll open for questions and Bhakti will take the questions for you. Hello Bhakti, my special appreciation first and foremost for thinking different. However, my basic question is, काळी नाही पडली तर ती चांदी कसली? Very true, ma'am. Very true. आणि ह्या पार्श्वभूमीवरती चांदीचे दागिने बनवायचे ही संकल्पना कशी काय? मॅम ॲक्च्युली सिल्वरमध्ये ना असं आहे की सिल्वरमध्ये व्हरायटी खूप बनवता येते तुम्हाला. अँटिक घ्या, मग क्युबिक झिर्कोनिया वन ऑफ द थिंग विच आय एम वेअरिंग राईट नाव इज ऑल्सो ऑफ सिल्वर. आणि म्हणजे प्रचंड आहे, यू नेम इट वी कॅन मेक इट.
सो दॅट इज वन व्हेरी स्ट्रॉंग पॉईंट ऑफ सिल्वर. काळी पडते बट देर आर प्रोसेसेस की त्याच्यावर काही रोडियम पॉलिश करता येतं किंवा इतर पॉलिशेस करता येतात ज्याने वी कॅन रेड्यूस द प्रोसेस ऑफ टार्निशिंग. आणि आम्ही एक प्रोसेस सांगतो की कशी ठेवायची अँड टेक केअर ऑफ द ज्वेलरी. दॅट इज अ बेसिक थिंग. ते तुम्ही घरच्या घरी करू शकता. आणि आम्ही आता अँटी टार्निश क्लॉथ्स पण सेल करतो शॉपमध्ये, जे तुम्ही इझिली जसं पुसल्यासारखं पुसायचं अँड द टार्निश गोज ऑफ. इट्स व्हेरी इझी. काय पुढचे प्लॅन काय? पण हे ठीक आहे, तुम्ही सुरू केलं, 10 वर्ष झालीत आता, आणि सिल्वरला कॉम्पिटिशनमध्ये गोल्ड आहे की आणखीन दुसरे मेटल्स आहेत? कॉम्पिटिशन ॲक्च्युली गोल्डचं एक वेगळंच व्हॅल्यू आहे. पण ज्वेलरीची कॉम्पिटिशन जी आहे ती ज्वेलरी हो तेच म्हणते. जसं एक लग्न झालं तर आपण लग्नात आई वडील किंवा म्हणजे आपले जे काही क्लोज आहेत ते गोल्डचं तर देतातच, पण त्यांच्याबरोबर सिल्वरचे इतर आर्टिकल्स, सिल्वरवेअर हेही दिले जातात. समई आहे, तांबण आहे, तांब्या आहे, अन्नपूर्णा आहे, बाळकृष्ण आहे, इतरही सगळ्या वस्तू दिले जातात. आता कमिंग टू द ज्वेलरीमध्ये आता काय झालं आहे, तन्मणी म्हणा किंवा असं काहीतरी एक थीम असते, त्याच्यात सिल्वर ज्वेलरी खूप चालते. लाईक इव्हनिंगचं वेअर असेल तर वी हॅव गॉट व्हेरी ह्यूज सेट्स ऑफ सिल्वर ज्वेलरी. तिथे लोकांना दे कांट बेसिकली गो फॉर गोल्ड बिकॉज ते खूप हेवी असते अँड लेटर यू कांट वेअर इट. सो इथे आपली सिल्वर ज्वेलरी येते. पण मग एक्सपान्शन प्लॅन काय आहेत? एक्सपॅन्शन ऑफकोर्स आम्ही आता ऑनलाईन जाणार आहोत फारच लवकर, ॲज ही टोल्ड यू अबाउट इट. आणि ऑफकोर्स आम्ही आता हॉलमार्किंगसुद्धा आमचं चालू केलं, विच विल बी सून ऑन द आमच्या सगळ्या सिल्वरवेअरवर, सिल्वर युटेन्सिल्सवर सगळीकडे तुम्हाला मिळणार. आणि आमचं स्टॅम्पिंग आहेच ऑलरेडी आधीपासूनच, ज्याच्यावर आम्ही आमचे ज्वेलरी ॲज वेल एज आमचे प्रोडक्ट्स जे काय आम्ही सेल करतो ते आम्ही परतही घेतो त्या मार्किंगवर. असं If my question is a kind of a business secret, you may avoid it. But otherwise, my question is, when you are into diamond jewelry, you are into gold jewelry, and you are into silver jewelry, how do you look at the margins and vis-a-vis the business? Profit margins, obviously. Obviously, yeah, of course. Profit margins, pratyekache ahet. There's a range of every jewelry, you know. Silver, like, you know, when you sell one jewelry, silver has to be sold 10 jewelry pieces. It's like that. But then people take it because pocket friendly ahe, and people want to wear every other eka party la apan ghatla तर you don't want to repeat to the next party. So it very much pocket friendly. हे सगळ्यांचंच असतं. Like how we change the sarees, we change the jewelry also nowadays, and there's a work आता एवढं intricate आणि एवढं छान असतं ना, you cannot make out the difference at all. I can bet on it. One very different question. See, gold pricing, we know that it is increasing and it gradually increases. In case of silver, there have been a lot of variations. Correct, yeah. So how do you manage the sudden shocks that are Don't there? ask, that is a very difficult question. I mean, we have to manage it somehow. That's a very, because what we have bought, and sometimes we always we have to sell it at a very much lower price. And then on top of that, our labor charges are also very less compared to the other diamond and gold. So that is a shock, but customers still trouble us seriously. I mean, what he says is absolutely right. As long as we are entire world economy moves on the gold standards. Correct. Right? So gold म्हणतो ना आपण मरण नाही आहे सोन्याच्या. Correct. पण what he said is right की सिल्वर मधली yes. रिस्क लक्षात घेताना बिझनेस वाईज तुम्हाला हे प्रपोजिशन फ्युचरिस्टिक वाटतंय का? ऑफकोर्स आहे, कारण काय आहे सांगू तुम्हाला, जरी खाली आलं तरी वरती जाणार, हे पण सगळ्यांनाच माहिती आहे त्याचं. येस नाव या फ्लक्च्युएटिंग त्या पिरियडमध्ये सस्टेन करणं इज डिफिकल्ट, बट वी आर बाय गॉड्स ग्रेस वी आर डुईंग इट. एक असा प्रश्न आहे की गोल्ड आहे, प्लॅटिनम आहे, याला इंटरनॅशनल डायमेन्शन आहे, लाईक डायमंड. सिल्वर ज्वेलरीला किंवा सिल्वरला इंटरनॅशनल डायमेन्शन आहे का? हो आहे, आजकाल तर सगळीकडेच चालतं सिल्वर ज्वेलरी. आता मी जेव्हा स्टार्ट केली तेव्हा माझ्या माहितीतलं खूपच कमी किंवा नव्हतेच, पण त्यानंतर इतके ब्रँड्स आले त्यानंतर की आय वॉज शॉक की अरे मला वाटलं मीच चालू केली आहे. बट देन आय वॉज शॉक टू सी की अरे ह्यांनी पण चालू केलं, ह्यांनी पण. If there are competitors, it means that it's a good market. Yes. Because काय माहिती, इमिटेशन घालण्यापेक्षा
anytime, like no offense to the imitation jewelry, but I feel silver at least तुम्हाला resell देतं काही when you want to give it away. आणि of course ते दिसतंही खरं रिअल ज्वेलरी रिअल मेटल तर डिफरन्स तर डेफिनेटली दिसतो ज्वेलरीमध्ये. ओके, थँक्यू सो मच. थँक्यू. थँक्यू. थँक्यू भक्ती अँड राहुल. मगापासनं सोने आणि चांदीचा विषय सुरू आहे आणि मला पटकन एक कथा आठवली. एकदा एक कीर्तनकार बुवाला 4 मित्रांनी अटेंड केलं आणि त्यांनी सांगितलं की थोडा दानधर्म करायला पाहिजे. त्यांनी विचार केला आपण करायला पाहिजे, आपण काहीच केलं नाही आयुष्यात. हे 4 मित्र कीर्तन संपवून परत निघाले. रस्त्यात देवाच्या कृपेने त्यांना एक सोन्याच्या मोहरांचा हंडा सापडला. एक मित्र म्हणाला आपण आजच निश्चय केलेला आहे दान करायचं. आता हे सापडलं आहे कोणामुळे? देवामुळे. त्याने एक बांगडीच्या आकाराचं वर्तुळ केलं जमिनीवर आणि म्हणाला या सगळ्या सोन्याच्या मोहरा ज्या आहेत त्या आकाशात अशा वरती टाकायच्या आणि त्या बांगडीच्या आकारात जेवढं सोने पडेल तेवढं देवाचं, बाकी सगळं आपलं. दुसरं म्हणाला असं नाही. कोणामुळे मिळाल्या? देवामुळे मिळाल्या. थांब, अख्ख्या गावाला वर्तुळ करायचं आणि या सगळ्या सुवर्णमुद्रा वर फेकायच्या. जेवढ्या आत पडतील तेवढ्या आपल्या, बाकीच्या देवाच्या. तिसरं म्हणाला असं नाही, असं नाही चुकीचं वागून चाललं. देव कुठे राहतो? आकाशात. आपण वर फेकायच्या, जेवढ्या वर राहतील तेवढ्या त्याच्या, बाकीच्या आपल्या. नाही, हे सोन्या चांदीवाल्यांसाठी नाही आहे. आज गमतीचा भाग, पण आठवलं की काळ कसा बदलतो आहे. तर अशामध्ये आपण नाही, थोडंसं खूपच सिरियस चाललं होतं म्हणून म्हटलं जरा थोडा मूड आपण परत बदलायला हवा. तर पुन्हा एकदा आपण पुढल्या आपल्या पार्टिसिपंटकडे वळूया. तक्ष रिअल्टर्स LLP. तक्षचे सिद्धेश पुरंदरे. सिद्धेश, जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. सिद्धेश पुरंदरे, तक्ष रिअल्टर्स. तक्ष रिअल्टर्स यांचं वैशिष्ट्य असं की त्यांचं अंडर वन रूफ सगळ्या बऱ्याचशा सुविधा ते देत असतात. मग त्याच्यामध्ये इंजिनियर्स आहेत, आर्किटेक्ट आहेत किंवा डिझायनर्स आहेत आणि त्यामुळं प्रोजेक्ट फार स्मूथली होतात असा त्यांचा कंप्लीट विश्वास आहे आणि युजर्सना सॅटिस्फॅक्शन देणं हा त्यांचं मेन फोकस आहे. तर तक्ष रिअल्टर्सची पूर्ण टीम या ठिकाणी आहे. आत्तापर्यंत कोणी जे केलं नाही ते करणार आहेत. हा पोडियम ते वापरणार आहेत. So, good evening, Parlekers. Hope you all are doing well. So, myself, Unnati. So, today I am representing Taksh Realty and Sky Consultants and License Surveyors. So, today we are going to focus on self-redevelopment and how we as a development management consultant can help the society with the self-redevelopment. So, we as a team
are the group of qualified engineers, architects, and various other consultants. So our HODs are highly experienced group of developers and consultants from past 30 years. So Mr. Pramod Purandare and Sachin Mahamunkar, which worked as a developer and consultant, and Mr. Nilesh Kondekar and Prakash Vichare, who worked in building proposal in BMC. So as a developer, we have already delivered over 3,000 residential units as 500 commercial units. So currently we are working on projects to deliver almost 3,000 residential units and 200 commercial units. As a consultant, we have also worked with various renowned developers such as Adani, HDIL, Kanakia, Rupa-Rail, Omkar, and many others. And we have successfully completed 50,000 residential units and 50 lakh square feet of commercial area. So currently as a consultant, we are handling 30,000 residential units and 20 lakh square feet of commercial area. So all the projects are mainly located in Andheri, Juhu, Vile Parle, Kandivali, and other Mumbai suburban areas. So we as a team provide various services such as building development, architectural planning, license surveying, interior designing, surveying, structural designing, structural audit, construction management consultant, project management consultants, that's PMC, and the most importantly, development management consultancy, that is DMC. So now I would like to talk about DMC. So what is DMC? So DMC means Development Management Consultants. So it is a new idea where we as a DMC will help the society with all the necessary services which are required for redevelopment, all under one roof, which covers the entire project cycle from planning to construction management, including operation, maintenance, monitor, marketing, and branding of the project. So let's see the services offered by DMC. So firstly and most importantly, 79A process. So that is a special general body resolution and the other requirements which are mandated by Government of Maharashtra for the redevelopment. Then providing feasibility report, appointment of various consultants such as architect, structural designer, MEP consultants, legal advisor, PMC, and many more. Next is finalizing the registered building contractor by inviting tender. All the necessary approvals like IOD, CC, up to full CC from MCGM. We will also assist you and help the society for acquiring bank loans. Like Government of Maharashtra has identified Mumbai Bank for self-redevelopment projects. Then vacating the plot and demolition, project site management and supervision, providing cash flow statement for the project, maintaining accounting and billing of the project, branding and marketing of the project, coordinating with the various government agencies and consultants, and the other miscellaneous work up to OCC, and the final possession of newly constructed building. So now moreover, DMC plays exceptional role in self-redevelopment projects that my colleague Siddesh will explain. Thank you. Thank you, Unnati. Hello, everyone. आपण पार्लेकरांसाठी सेल्फ डेव्हलपमेंट ही वस्तू काही नवीन नाही आहे. ही खूप म्हणजे आधी पण लोक करत होते. तर पूर्वी कसं होतं की पार्ल्यामध्ये बरेचसे बंगलो स्कीम्स होते, ते नंतर TP स्कीममध्ये कन्वर्ट झाले. तर ते जशी डिमांड वाढली तशी लोक सबअर्ब्सकडे यायला लागले. तर त्या डिमांडचा फायदा ते जे कोण छोटे स्मॉल प्लॉट ओनर्स होते त्यांनी घेतला. त्यांनी काय केलं, त्यांनी एक सोसायटी बनवली. त्याच्यानंतर त्यांनी कॉन्ट्रॅक्टर्स आणि आर्किटेक्ट्सना अपॉइंट करून एक बिल्डिंग बनवली. आणि आता त्या बिल्डिंग्स आहेत त्या सगळ्या ऑलमोस्ट अराउंड 30-40 इयर्स जुन्या झालेल्या आहेत आणि त्यांना खूप रिडेव्हलपमेंटची गरज आहे. तर असे काही बरेचसे फॅक्टर्स आहेत की बिकॉज आपलं जुनं TP स्कीम होता तर छोटा प्लॉट होता त्याच्यामुळे, आणि फिक्स रोड विड्थ होती, आणि मेन इश्यू आहे एव्हिएशनचा.
आपल्याला हाईट नाही मिळत आहे एअरपोर्ट असल्यामुळे. तर अशा काही जे प्लॉट्स आहेत जे बिकॉज की डेव्हलपर्स आहेत त्यांची काही फिजिबिलिटी बसत नाहीत, तर ते अजून तसेच राहिलेले आहेत. तर त्यांना एकच पर्याय बाकी राहतो की सेल्फ रिडेव्हलपमेंट करावं. तर सेल्फ रिडेव्हलपमेंटबद्दल अजून तुम्हाला माहिती देण्यासाठी मी सौरभला इन्व्हाइट करतो. थँक्यू सिद्धेश. सेल्फ रिडेव्हलपमेंट समजून घेण्यापूर्वी आपण बघूया डेव्हलपर ॲक्च्युली प्रोजेक्ट इम्प्लिमेंट कसा करतो. सर्वात प्रथम तुम्हाला ही माहिती असेल, एखादा प्रोजेक्ट डेव्हलप करताना सर्वात महत्त्वाचं असतं ते सोसायटी मेंबरचा कन्सेंट. नंतर तो करतो त्यांच्या सोसायटीकडे असणारे डेव्हलपमेंट साईट्स तो स्वतःकडे घेतो. त्याचप्रमाणे कन्सल्टंटचे अपॉइंटमेंट असतात, आर्किटेक्टचे अपॉइंटमेंट असतात. त्याचप्रमाणे विविध कन्सल्टंट जे आपल्या प्रोजेक्टसाठी लागतात त्या सगळ्यांसाठी ची मदत घेऊन डेव्हलपर प्रोजेक्ट करत असतो. तर हेच करत असताना आपल्याला सेल्फ डेव्हलपमेंटसुद्धा हीच गरज लागते. पण सेल्फ डेव्हलपमेंटमध्ये फायदा काय, ते डेव्हलपमेंट्स राईट असतात, ते डेव्हलपमेंट राईट्स हे स्वतःकडेच असतात. त्यामुळे तुमचा प्रोजेक्टवर पूर्णपणे कंट्रोल राहतो. त्याचप्रमाणे सोसायटी मेंबर्सला ॲडिशनल कार्पेट एरिया, ॲडिशनल ॲम्युनिटीज मिळतात. त्याचमुळे वेळेत ताबा मिळतो घरांचा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो डेव्हलपरला प्रॉफिट होत असतो तो प्रॉफिट जवळजवळ तो सोसायटीकडेच राहतो. त्यामुळे ते सोसायटीसाठी खूप बेनिफिशियल होऊन जातं. त्याचप्रमाणे आपल्या गव्हर्नमेंटने सुद्धा सेल्फ डेव्हलपमेंटला चालना देण्यासाठी व प्रोत्साहन देण्यासाठी काही सवलतीसुद्धा दिल्या आहेत. त्यामध्ये 10% ॲडिशनल FSI असतं. त्याचप्रमाणे टॅक्स, GST, स्टॅम्प ड्युटीमध्ये रिलॅक्सेशन असतं. रोड विड्थमध्ये रिलॅक्सेशन असतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे आपल्या रिडेव्हलपमेंटला अप्रुव्हल्स लागतात, NOC लागतात, त्या सर्व त्यांनी एका सिंगल विंडो सिस्टीमखाली देण्याची मुभा आपल्याला दिलेली आहे. मग हे सर्व करत असताना तुम्हाला एका एक्सपर्टीज टीमची गरज लागते. ती एक्सपर्टीज टीम आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो. जसं माझ्या कलिगने म्हटलं की आम्ही ॲज अ DMC मॉडेलमध्ये आम्ही आर्किटेक्टच्या अपॉइंटमेंटपासून ते कॉन्ट्रॅक्टरच्या अपॉइंटमेंटपर्यंत, त्याचप्रमाणे सोसायटीची जनरल मीटिंगपासून ते शेवटपर्यंत पोझिशन देईपर्यंत सर्व प्रोसेस हे आम्ही करतो. आणि ह्या तुम्हाला सर्व्हिसेस एका रूफखाली तुम्ही DMCच्या अंतर्गत आम्ही तुम्हाला देतो. आता सर्वांचा प्रश्न असेल की हा प्रोजेक्ट करत असताना फंड्सचं काय करायचं, फंड्स कुठून आणायचे, तर त्यासाठी पण आम्ही काही पर्याय दिले आहेत. जसं की इक्विटी इन्व्हेस्टमेंट, बँक लोन्स आणि फायनान्सिंग. बँक लोन आणि फायनान्सिंगने गव्हर्नमेंटने सुद्धा मुंबई बँकला नोडल एजन्सी म्हणून अपॉइंट केलेलं आहे. त्याचप्रमाणे सेल्फ फंडिंगमध्ये सोसायटी मेंबर्सकडून फंड कलेक्ट करून तो प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करतात. त्याचप्रमाणे कॉन्ट्रॅक्टर फायनान्सिंग असते. आणि जो सेल आपला प्रोजेक्टमधून जनरेट होतो तो आपण प्री सेल करून फंड्स रेज करू शकतो. तर ह्या सर्व करताना हे DMC मॉडेलची नक्की उद्दिष्ट काय होती. गेली कित्येक वर्ष पार्ल्यामध्ये जवळजवळ बिल्डिंग या रिडेव्हलपमेंटपासून वंचित राहिल्या होत्या. त्या सोसायटींना रिडेव्हलप करण्यासाठी आणि त्या राहत्या घरापेक्षा अधिक क्षेत्रफळ कसं मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि तुम्हाला अधिक DMC मॉडेल आणि सेल्फ डेव्हलपमेंटबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या या नंबर आणि ॲड्रेसवर कॉन्टॅक्ट करू शकता. थँक्यू ऑल. थँक्यू. वन क्वेश्चन. This is a real need in Vile Parle, 100% real need. There are 2-3 major problems in self-redevelopment which normally a lot of people face. One is the speed money that needs to be given, how it will be given, and what happens to that. I'm talking very plainly about that. Secondly, what happens when there is a problem in terms of a few members not agreeing. It requires 100% of all members to agree, I assume. Secondly, thirdly, Mumbai Bank has a lot of pending list, and they are not giving loans immediately. That's what I have heard. So I do not know the reality. You may be able to tell me. And fourth, I want to know if this all is feasible, how many buildings have really happened up till now, self-redevelopment with your help in Vile Parle? Basically, Vile Parle मधल्या ज्या बिल्डिंग्स आहेत त्या बिल्डिंग्समध्ये आम्ही जो काही स्टडी केलेला आहे, कारण आम्ही ऑलरेडी 25 वर्ष रिअल इस्टेटमध्ये आहोत. तुम्ही ऐकलेलंच आहे की आम्ही 50,000 घरांची डिलिव्हरी दिलेली आहे. सगळ्या मोठ्या डेव्हलपरांसाठी ॲज अ कन्सल्टंट म्हणून आम्ही काम करतो आहे.
त्याचबरोबर आम्ही स्वतः डेव्हलपर म्हणून सुद्धा काम करतो आहे. आमचे पार्ल्यामध्ये प्रोजेक्टसुद्धा आहेत. आमच्याकडे जेव्हा मागच्या 5 वर्षामध्ये आमच्याकडे जेव्हा प्रोजेक्ट्स आले तेव्हा आम्ही त्याचा एक स्टडी केला. तर डेव्हलपर म्हणून आम्हाला जेव्हा 50 ते 60% प्रॉफिटेबिलिटी लागते, तर पार्ल्यातले बरेचसे बिल्डिंग्स अशा आहेत की त्या 25% पर्यंत प्रॉफिटेबिलिटी देऊ शकतात आणि त्यांची डेव्हलपमेंट होऊ शकते. फक्त काय डेव्हलपर त्याच्यात इंटरेस्टेड नाही आहेत. आणि अशा बिल्डिंगमध्ये जे प्रॉफिट मार्जिन आहे, तर पार्ल्याचं मार्केट असं आहे की पार्ल्यात एक तर रेट चांगला आहे. दुसरी गोष्ट, पार्ल्यामध्ये जे काय फ्लॅटची अवेलेबिलिटी आहे ही लेस आहे. बाकीच्या एरियामध्ये कसं आहे की जर मी 40% बिल्डिंग रिहॅबिलिटेशनसाठी वापरतोय तर 60% फ्लॅट जनरेट होत आहेत. पार्ल्यामध्ये तो रेशिओ जर 70 आणि 30% जरी असला तरीसुद्धा आपल्याकडे प्रॉफिटेबिलिटी येऊ शकते. फक्त त्यासाठी काय सगळ्यात महत्त्वाचं काय होत होतं की सेल्फ डेव्हलपमेंटला येताना लोकांना कसं आहे की पहिली गोष्ट म्हणजे वेगवेगळ्या कन्सल्टंट बरोबरचे जे काय त्यांचे काम करायला लागतं आहे, हे काम करताना कुठलाही कन्सल्टंट जो आहे तो रिस्पॉन्सिबिलिटी घेत नाही आहे. कारण तुम्ही बघितलं असेल की पार्ल्यातले बऱ्याचशा बिल्डिंगमध्ये PMC अपॉइंट झालेला आहे, तो पुढे टेंडरपर्यंत गेलेले आहेत, त्याच्यानंतरही कोणी डेव्हलपर आलेला नाही किंवा कॉन्ट्रॅक्टरही आलेला नाही आहे. ही जी लोकांची फेअर आहे त्या फिअरच्याच दृष्टीने आम्ही हे एक DMC मॉडेल केलेलं आहे. डेव्हलपमेंट मॅनेजमेंट कन्सल्टंट म्हणून आम्ही जेव्हा काम करतो त्यावेळेला आम्ही पूर्णपणे रिस्पॉन्सिबिलिटी घेतो आहे. कारण आम्ही हा सगळं पूर्ण वन विंडो खाली देतो आहे. आणि आमचा जो काही एक्सपर्टायझी आहे ॲज अ डेव्हलपर, आम्ही ऑलरेडी 3000 घरं डिलिव्हर केलेली आहेत. आता ऑनगोईंग आमचे 3000 घरं देतो आहे. प्लस ज्या मोठमोठ्या डेव्हलपरांबरोबर आम्ही काम केलेलं आहे त्यांच्या जे काय प्रॉब्लेम्स आलेले आहेत, म्हणजे जर तुम्ही आमच्या लिस्टमध्ये बघितलं आहे तर सगळे जे डेव्हलपर्स आहेत हे पार्ल्यातले काय अख्ख्या मुंबईमधले वेल डेव्हलपर्स आहेत. आणि 50,000 घरं मुंबईमध्ये डिलिव्हर करणं ॲज अ आर्किटेक्ट म्हणून किंवा कन्सल्टंट म्हणून हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि हाच जो काही आमचा पास्ट एक्सपिरियन्स आहे 25 वर्षाचा, तो पूर्ण आम्ही ह्याच्यामध्ये टाकतो आहे. आणि जी आमची यंग जनरेशन आहे त्यांना नेहमीप्रमाणे तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक यंग जनरेशनला असं असतं की जो काही आपला फॅमिली बिझनेस आहे त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला काहीतरी करायचं आहे. तर त्यांनी ही एक थीम आणलेली आहे. त्या थीममध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे फंडिंग आहे, कारण आम्ही पूर्ण याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल तर बाकी कुठल्याही गोष्टीवरती जास्त बोललेलो नाही, आम्ही बोलतोय फंडिंगवरती. कारण सगळे आपल्याला मराठीमध्ये आपण म्हणतो की सगळी सोंग आणता येतात, पैशाचं सोंग आणता येत नाही. तर ह्यात आम्ही जो काय म्हटलं, आम्ही बँकला तुम्ही जो प्रश्न विचारला त्याला उत्तर असं आहे की आम्ही मुंबई बँकेसाठी थांबत नाही आहोत. आम्ही आमची जी स्ट्रॅटजी आहे ॲज अ डेव्हलपर, आम्ही जी स्ट्रॅटजी वापरतो ती स्ट्रॅटजी आम्ही पूर्णपणे तुम्हाला इंट्रोड्यूस केलेली आहे. आणि कुठलाही डेव्हलपर हा केशातले पैसे टाकत नाही, तो सुद्धा हेच करतो. आणि ज्या वेळेला पहिली गोष्ट म्हणजे काय की मार्केटेबलचा जो काय फ्लॅट आहे, जर आजच्या तारखेला आमचं जे काही डिझाईन युनिट आहे, आम्ही असं कित्येक डेव्हलपरांच्यासाठी हे काम केलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला एक्सपिरियन्स आहे की कुठला फ्लॅट मार्केटमध्ये विकला जाईल. आज जर फ्लॅट मार्केटेबल, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पार्ल्याची आज स्ट्रेंथ आहे. आम्ही पार्ला का टार्गेट केलेलं आहे, एकतर आम्ही पार्लेकर आहोत, हे पहिली गोष्ट. आणि पार्ल्यात काय झालं आहे की आताच्या तारखेला जरी 60 बिल्डिंग चालू आहेत, पण प्रत्येक रोडवरती एक बघतोय आपण, एक बिल्डिंग चालू आहे, त्याच्या बाजूची एक बिल्डिंग अगदी डिलेबेटेड झालेली आहे, पण तिला कोणीच नाही आहे. त्या बिल्डिंगची पण डेव्हलपमेंट व्हावी असं आम्हाला वाटतं आहे. आमचा एक्सपिरियन्स, आमचं जे काय बॅकअप आहे, फायनान्शियल बॅकअप आहे, म्हणजे ह्यात आम्ही एवढंही सांगतो आहे की आम्ही प्रोजेक्ट जेव्हा कॅल्क्युलेट करतो तेव्हा आम्ही 18% इंटरेस्ट कॅल्क्युलेट केलेला आहे. म्हणजे नॉर्मली बँक देते 12.5%, पण आम्ही कॅल्क्युलेट करतो 18% इंटरेस्ट घेऊन. म्हणजे आम्ही लोकांनाही ऑफर देतो आहे की जर, आणि ह्याच्यात सेल्फ डेव्हलपमेंटमध्ये आम्ही एक जो नवीन मॉडेल आणतो आहे त्यात आम्ही असं करतो आहे की तुम्हाला एक्स्ट्रा एरिया परचेस करायची गरज नाही आहे, पण तुम्ही जो काही तुमच्याकडे असलेले पैसे आहेत ते इन्व्हेस्ट करा. कारण मी जर 18% इंटरेस्ट कॅल्क्युलेटच केलेला आहे, तर तुम्ही बँकेमध्ये ठेवलेल्या पैशाला ॲज अ सोसायटी तुम्हाला जर त्याच्यात 12% इंटरेस्ट जरी देत असेल तरी तुम्ही त्यात येऊ शकता. आणि त्याच्यासाठी लिमिटेशन नाही आहे. कारण पूर्वीच्या ज्या सेल्फ डेव्हलपमेंटचे हे होत्या त्या सगळ्या स्कीममध्ये काय होतं की तुम्ही 50 स्क्वेअर फीट एरिया घ्या, 100 स्क्वेअर फीट एरिया घ्या. पार्ल्याच्या रेटप्रमाणे जर बघितलं तर मिनिमम 20 लाख रुपये ते 50 लाख रुपये जर इन्व्हेस्ट करायचे आहेत तर कुठलाही मेंबर ते करायला तयार नाही आहे. पण मी जेव्हा त्याला सांगतो की तुम्ही 32 मेंबर आहात, तुम्ही 5 लाख रुपये इन्व्हेस्ट करा, फक्त 2 करोड रुपयामध्ये तुम्हाला जे इनिशियली अप्रुव्हल्स आहे ते अप्रुव्हल मी घेऊन येतो आणि त्याच्यानंतर आपण बँकेचं लोन घेऊ शकतो किंवा आपण आपल्या इन्व्हेस्टरला जाऊ शकतो.
इवन आम्ही जे थर्ड पॉईंट सांगितलेलं आहे, आमच्याकडे असे असंख्य कॉन्ट्रॅक्टर्स आहेत जे मटेरियल घेऊन काम करत आहेत, किंवा 40% त्यांना कॅश कंपोनंट द्यायचं आहे, उरलेलं 60% ते मटेरियल देतात. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करतोय कारण जो आमचा पास्ट एक्सपिरियन्स आहे. कारण 90% काय झालेलं आहे की आर्किटेक्ट्स आणि PMC जे आहेत हे कोणी डेव्हलपर नाही आहेत. त्याच्यामुळे फायनान्सच्या बद्दलचा जो सगळे प्रोजेक्ट अडतात कुठे तर फायनान्सच्या ठिकाणी, आणि तो फायनान्स आणणं आणि ह्या सगळ्या गोष्टीचा आमचा पास्ट एक्सपिरियन्स आम्ही आमच्या ह्या यंग जनरेशनकडे पास ऑन करणार आहोत. त्यामुळे याच्यातली सक्सेसिबिलिटी 99% असणार आहे. माझे काही प्रश्न आहेत थोडेसे. कॉर्पस, पहिला हा प्रश्न तुम्ही हाताळलात. दुसरा प्रश्न असतो की मेंबर्सना आज किती म्हटलं तरी जेव्हा बिल्डर येतो त्यावेळेला तो रेंट देत असतो प्रोजेक्ट पूर्ण होईपर्यंत. ती स्वतःची सोय मेंबर्सना करायची असते राहण्याची, कारण त्यांना रेंट मिळणार नसतं. नाही, आमचा जो कन्सेप्ट आहे, आमच्या कन्सेप्टमध्ये आम्ही तुम्हाला रेंट पण देतोय, कॉर्पोरेट पण देतोय. अच्छा, कॉर्पोरेट पण देताय. ओके. कारण मी ॲज अ डेव्हलपर पूर्ण कॅल्क्युलेट केलेलं आहे. फक्त तो प्रोजेक्ट जो आहे तो 25% प्रॉफिटेबल आहे, त्यामुळे डेव्हलपर येत नाहीये. म्हणजे जो प्रोजेक्ट हा खरोखर प्रॉफिटेबल आहे तर त्या ठिकाणी जर डेव्हलपर रेंट देणारच होता तर आपल्याला रेंट आहे. फक्त काय ह्या खिशातनं तो त्या खिशात जाणार आहे, एवढंच होणार आहे इनिशियली. ओके. फक्त पहिले जे काही 3-4 महिने आहे तेवढंच फक्त हे आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे IOD आल्यावरती रेराप्रमाणे आपण मटेरियल विकू शकतोय. त्याच्यातली मेजर जी कॉस्ट आहे, जी कन्स्ट्रक्शन कॉस्ट आहे, ही आमचे जे कोण कॉन्ट्रॅक्टर्स आहेत हे बेअर करतायत. त्याच्यामुळे ती कॉस्ट तुम्हाला लागणार नाहीये. ओके. तर तिसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की पार्ल्याला तुम्ही मगाशी मुद्दा मांडलात, एव्हिएशन झोन असल्यामुळे आणि विशेषतः प्लॉट साईज खूप छोटा असतो. म्हणजे या दोन्ही गोष्टीमुळे व्हर्टिकल जाणं खूप असे जागा आहेत की जिकडे पॉसिबल होत नाहीये. मी पार्ल्यामध्ये आणि सगळ्यात वाईट म्हणजे 2-3 सोसायटीज मिळून पण एकत्र काम करायला तयार होत नाही. तर हे सगळे मुद्दे पण तुम्ही विचारात घेतलेच. आम्ही ते सगळे मुद्दे विचारात घेतलेले आहेत. तुमच्यासाठी म्हणून सांगतो की पार्ल्यामधला जो माझा पायलट प्रोजेक्ट आहे, ज्या प्रोजेक्टनी मी पार्ल्यामध्ये इंट्रोड्यूस झालो, तो प्रोजेक्ट जो आहे हा 375 स्क्वेअर मीटरचा प्लॉट आहे. नरिमन रोड आणि नेहरू रोडचा जो कॉर्नर, जी संतूर रेसिडेन्सी बिल्डिंग आहे, त्याचा डेव्हलपर मी आहे. तर 375 स्क्वेअर मीटरच्या प्लॉटमध्ये मी ग्राउंड+11ची बिल्डिंग बांधलेली आहे. 18,000 स्क्वेअर फीटचा सेलेबल आहे त्याच्यामध्ये. आता दुसरा जो प्रोजेक्ट तुम्हाला आमचा अपकमिंग प्रोजेक्ट जो इंट्रोड्यूस केला, दॅट इज ओनली 253 स्क्वेअर मीटर प्लॉट. तर ती फनेल झोनमध्ये आहे. ग्राउंड+5ची बिल्डिंग आहे, एक्झिस्टिंग बिल्डिंग आहे ग्राउंड+3. संतूर नाही, संतूर 11 मजल्याची बिल्डिंग आहे माझी. मी जो आता सेकंड माझा अपकमिंग प्रोजेक्ट आहे गणेश कुटीर, आता जिथे हे शिफ्ट झालेलं आहे आपलं ग्रीन हाऊसच्या बरोबर समोर एक डिलॅबेटेड कंडिशनमध्ये बंगलो दिसतो तुम्हाला, तो बंगलो मी करतोय. त्या बंगलोचा एरिया आहे फक्त 253 स्क्वेअर मीटर. म्हणून मी सांगितलं की माझं जे काही 25 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे तो पूर्ण एक्सपिरियन्स आणि माझं आर्किटेक्चर नॉलेज हे सगळं मी त्याच्यात इन्व्हॉल्व करतोय. तिसरा मुद्दा, 50 वर्षांपेक्षा ज्या जुन्या बिल्डिंग्स आहेत त्यांना एक मला वाटतं 33A म्हणजे SRAच्या क्लॉजच्या सिमिलर अंडर कव्हर होतं, पण याची बऱ्याच सोसायटीजना माहिती नाही आहे माझ्या. मॅडम, ॲक्च्युअल असं झालेलं आहे की 50 वर्षानंतर पूर्वीच्या बिल्डिंग्स आणि आत्ताच्या 30 वर्षाच्या बिल्डिंग्स या सगळ्यांना गव्हर्नमेंटच्या DCRमध्ये त्यांनी प्रोव्हिजन केलेली आहे. जी प्रोव्हिजन आहे ती 30 वर्षाच्या आधीच्या बिल्डिंग्स ज्या आहेत त्यांच्यासाठी पर टेनामेंट्स 10 स्क्वेअर मीटर एक्स्ट्रा मिळतं. 35% फंजिबल जो आहे तो फ्री मिळतो आहे. आम्ही जे कॅल्क्युलेट करतो बेसिकली आमचं जे काही एक्सपर्टायझी आहे ती ही आहे की जो काही मॅक्सिमम एरिया त्यांना फ्रीमध्ये मिळतो आहे त्या एरियाच्या कॅल्क्युलेशन करून त्यांचे मिनिमम पैसे इन्व्हेस्ट होऊन जर त्यांची एवढी आली तर ते फर्दर करू शकतात. आणि ह्या गोष्टी आम्ही बऱ्याचशा म्हणजे ज्या 5 वर्षाच्या माझ्या एक्सपिरियन्समध्ये माझ्याकडे जितक्या बिल्डिंग्स आलेल्या आहेत त्या सगळ्या बिल्डिंगींचा स्टडी करूनच केलेलं. म्हणजे बेसिकली मी जो टार्गेट करतोय तो पार्ल्यामध्ये न होणाऱ्या बिल्डिंग्स आहेत, जसं की संत जनाबाई रोड आहे जिथे हाईट रिस्ट्रिक्शन्स आहे. इवन आपला जर तुम्ही बघितलं तर आत्ताच्या तारखेला स्पाईसच्या समोर जे इंटायर बिल्डिंग्स आहेत किंवा त्या लाईनमधल्या बिल्डिंग्स आहेत ह्या सगळ्या आहेत, पण त्या बिल्डिंगींना सुद्धा कमर्शियली बघितलं
तर त्या बिल्डिंग होऊ शकतात. कारण आज समोर जो कमर्शियल एरिया आहे त्याचे रेट्स बघितले तर त्यांना ग्राउंड फ्लोअरवरती किंवा लोअर बेसमेंटवरती कमर्शियल घेऊन त्याला फिजिबिलिटी येऊ शकते. पण ही फिजिबिलिटी मी सांगितल्याप्रमाणे की ती डेव्हलपरसाठीची नाही आहे, ती इंडिव्हिज्युअलसाठी आहे आणि त्याचा बेनिफिट घेऊन आपण हे करू शकतो. पार्ल्यात फक्त काय होतं आहे की लोकांकडे आजही म्हणजे पार्ल्यात ती स्ट्रेंथ अशी आहे की पार्ल्यातल्या लोकांनी ऑलरेडी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. पण आज जे काही गव्हर्नमेंटच्या जे पॉलिसीज आहेत आणि जे काही क्रिटिकल होत चाललेलं आहे की सगळ्या गोष्टीमध्ये आर्किटेक्ट हवा आहे, PMC हवा आहे, स्ट्रक्चरल इंजिनियर हवा आहे, हे प्रत्येक वेगवेगळे जे कन्सल्टंट आहेत ह्या सगळ्या कन्सल्टंटना एकत्र आणणं आणि त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी घेणारा कोणतरी हवं आहे. बाकी काही नाही आहे. प्रत्येकाकडे पैसे आहेत. म्हणजे पार्ल्यात असं नाही आहे की जो कोण बिल्डिंगमध्ये राहतो आहे, कारण आज पार्ल्यातल्या प्रत्येक फ्लॅटची मिनिमम व्हॅल्यू हे 1 करोडपासून 3 करोडपर्यंत आहे. आज 1 करोडचा फ्लॅट ज्याच्याकडे आहेत त्याला मी जर सांगितलं की 5 लाख रुपये काढायचे आहेत तर तो काढू शकतो. दुसरी गोष्ट अशी आहे की पार्ल्यातल्या ह्या ज्या 30-40 वर्षापूर्वीच्या बिल्डिंगी आहेत त्यांचं आज रिपेअर करायला गेलं तर मिनिमम आज आम्ही जिथे जिथे स्ट्रक्चरल ऑडिट करतोय तिथे आम्हाला दिसतं की त्या बिल्डिंगींना ज्या वेळेला स्ट्रक्चरली आम्ही काम करायला जातो रिपेअर्सचं त्यावेळेला त्यांना मिनिमम 40 ते 1 करोडपर्यंत खर्च येतो आहे. आज तेच जे 40 लाख रुपये आपण स्वतः इन्व्हेस्ट केले तर आपल्याकडे IOD येऊ शकते, आपण फर्दर वर्क करू शकतो. तर ते का नाही करायचं? म्हणजे ते लिटरली मी म्हणजे ॲज अ टेक्निकल पर्सन आम्ही असं म्हणतो की जे काही 40-50 वर्षापूर्वीच्या ज्या बिल्डिंग आहेत त्या जेव्हा रिपेअर करता माझ्याकडे येतात तेव्हा मी तर त्यांना एकच सांगतो की तुम्ही एक 60 वर्षाच्या स्त्रीला ब्युटी पार्लरमध्ये घेऊन जाताय आणि ती ब्युटी पार्लरमधनं बाहेर येताना खूप सुंदर दिसते आहे, पण ते ब्युटी पार्लरमधनं बाहेर आल्यानंतर पुढल्या 5 वर्षानंतर परत ती तशीच दिसणार आहे. त्यामुळे हा जो अनाठाई खर्च करताय तुम्ही तो अनाठाई खर्च न करता तुम्ही स्वतःच्या सेल्फ डेव्हलपमेंटला जर तो केला तर खूप चांगलं होईल असं मला वाटतंय. ओके, थँक्यू सर, थँक्यू. मला वाटतं पार्लेकर नाही सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय असल्यामुळे बरेचसे प्रश्न जे आहेत ते आपण विचारून घेतलेले आहेत. आणि याच्यानंतर आपण MH कम्प्युटर्स वन स्टॉप शॉप फॉर repairs, rentals and spares. Since 1987 they have repaired thousands of devices. They are specialized in repairs and replacement of screen, keyboards, chargers, batteries, hard disk and SSDs, fabrication of hinges and broken laptops. आपण MH कम्प्युटर्सचे विजयजी ममनियाजी यांना निमंत्रित करतोय. MH कम्प्युटर्स विजय ममनिया, प्लीज कम. Hello. Okay. Good evening, everyone. So, firstly, thanks to Parle Bazaar for giving us this opportunity. Thank you to all of the judges for your valuable time. And good evening to everyone who's here. I hope you guys are still awake. So, okay, let me just, before starting with this, let me take you through 2 instances. Say you've been working for a presentation or a model or a report throughout 2-3 weeks, putting in all-nighters, and just when you're about to save, your laptop shuts off, your battery goes off. All the work that you've done overall goes down the drain. Okay, let me tell you another instance. If you are on a meeting with an important client who you've been going back and forth for really long, and you finally got a call, when you are actually on the call, your mic shuts or your webcam shuts. You know, it's a very embarrassing moment. You would not want that to happen. So that's why it becomes important not just to have the right tech, but have the working tech that you actually have. So that's where we come in. So we represent MH Computers, which is a one-stop shop for retail, repairs, rentals, and spares. And we are located at Shahjahan Road, Ville Parle.
So what we basically do is we want to be the enablers for the creators of the next gen digital Bharat. So let me just give you a little bit of backstory with how we came up with this in brief. So yeah, my dad will go on with that. Good evening, everyone. And thank you very much, Parle Bazaar, for organizing this event. And Chanda madam and all the best. See, my name is Vijay Mamania. Our company's name is MH Computers. I have done my computer hardware from Bagubai Polytechnic, Vileparla West, in 1984. And then I joined for the company. In 1987, I started my business, started from the Girgam. And initially we started with the repairing and maintenance. Then slowly we switched over to the rental of the computers, because that time it was a beginning and all the companies wanted to conduct their training. They want to keep hands on it. So we entered into the rental of the computers. And at that time nobody was there giving computers on the rental basis. So initially around 10 years we started from the Girgaon office. And then in 1997 we switched to the Vileparla. As our customers shifted from the town to BKC and Andheri and all that, so we shifted our office to the Vileparla. And then the business goes on and we are continuing still with the same business. So let's just see, we'll explain our activities and all this with the presentations. Yeah, thank you. So just to put things into perspective, it's been like 35 plus years, like 3 decades since we've been in the game. And we've been in Vileparle since like 97, which is like even before I was born. We've already been in Vileparle. So I'll just give you a brief outlook of the the services that we provide. So can you help me with this? So, yeah, sure. Yeah. So I'll just give you a brief outlook of the services that we provide. We provide rental desktops on monthly basis, as well as rental laptops on monthly basis. So what we focus on mostly is we have all range of laptops and desktops, so we can provide it based on the customer specific needs of the specs that you want and for the tenure that you want in the best working conditions. So this is the rental part that we do. We also are into the repairs of laptops as well as desktops. So mostly all of the hardware part that goes wrong with the laptop or the desktop, we are there to take care of it. And we mostly do a lot of the stuff in-house, and mostly like be sure like 20, like apart from the 10% of other hardware problems, we are able to solve like mostly everything that comes. So yeah, firstly, we do the repairs of laptop broken hinges and the body. So hinges are basically the laptop which keeps the screen together. So if that goes off, the screen basically goes flat. So we have an in-house fabrication unit which takes care of all of this. So once that is fabricated, it's pretty timely and it stays for long, like it's pretty durable. So that is one thing that we take care of. We also repair all kinds of monitors like LED, LCD, and all of those, like no matter what problem, we can take care of those. We do the repairs of inkjet and laserjet printers. So the most basic problems that you can encounter with printers is firstly the discoloration in the prints, uneven prints, or the blockage in the paper feed that you have, or the printer does not work at all. So we can take care of all the types of printers and with all of these problems as well.
Yeah, we also take care of repairs of the all-in-one computers, which have reduced now, but we still do service these. Yeah, we also take care of laptop batteries. So the most common issues that we have with the batteries is, no matter how old the laptop is, the common issues with battery would be like, the ones which take a lot of time to charge, or it takes a lot of time to charge but discharges pretty easily, or the battery bubbles up, swells up, and does not work. So that is where we come in, and we help in with basically all brands of laptop batteries and all kinds of variants of those. All right, laptop screens. So the most frequent problem with the screens are screens flickering, or having a lighter display, or having spots, or getting pixelated displays on the laptop screen. So we do have a service where we provide like timely screen replacement for all of these laptops. Yeah, we also take care of the laptop chargers. So we do have a wide range of laptop chargers, original as well as compatible, which work as good as original. But yeah, they do the same job. But yeah, so we take care of the chargers, adapters, power cords, and all of those as well with these. Yeah, so laptop keyboards. Laptop keyboards are basically have the problem where your keys are stuck, certain keys are stuck, or say all of the keys are stuck, or your keyboard does not work at all. So we do the replacement of these. Yeah, sure. Yeah, so we take care of laptop keyboards. Yeah, we also do. We also provide, like as we said, we look at the spares. We also provide internal as well as external hard drives. And if we want, we can also upgrade the hard drives to SSDs in case you want more processing power for, say, gamings or some high power video editing stuff. We also look at laptop accessories, right from all the cables, all the keyboards, mouse, the power cords, webcam, mic, and all of those, like basically everything you need for work from home setups as well. Yeah, like I said, we can upgrade the RAM if you need some more processing power as well. If you have a 4 GB RAM and you need some 6 or 8 GB RAM, we can take care of that. Yeah, upgradation of the memories. Yeah, so one thing which I forgot is some services which you did not mention is OS upgradations over there. We also have antivirus installations that we can get done. Our USP is basically the after-sales service that we provide. We do not sell it ourselves, but we provide the after-sales service for that. And so on the three fronts, the repairs, rental, and the spares. So on the repairs, we have a long reputation for providing genuine repairs and at a reasonable price. For the rentals, we provide customer-specific needed systems for whatever tenure you guys would want for. And for the spares, we have genuine original spares for whatever brands or whatever variants you would want. I just have one thing left. Yeah, this was taken care of earlier. Yeah, this is the last thing. The strategy is so making a difference. So what we do is we also have a part where we give it back to the society, where we have a few social initiatives. So firstly, during COVID, we used to provide free of cost systems to the students who would want them for their education to complete. We also provided a few systems at some COVID centers to get the registrations and all of that done. All of this was at no cost. And lastly, we also used to, we have this Parle Mahotsav right over here in Ville Parle. I think everyone would be aware. So we also used to provide systems over there earlier for a couple of years back. Yep. So this is lastly our clientele. So our corporate clients include all of the, like if you see the depth and breadth of the clients we have, we serve all of the sectors and industries, right from ABM, Titan, Godrej, Parle Agro, HPCL. We also have a few, yeah. We can read it. It's Yeah. Mr. A.K. Dhere, not D-H-A-R-E. Sorry? It's a chartered accountant, right? Yeah. Yeah. It's A.K. Dhere. D-H-I-E. D-H-E-R-E. I think it's, okay, that might be a Just typo. confirm, My end. please confirm. Yeah, might be on my I'd end. appreciate it. So Anyway, yeah, we serve how right about from, the Apple products?
Currently, we do not take Apple products or Mac, but yeah, we'll look at. So we serve from all the top MNCs, right, to small SMEs, to individual users, like working professionals or students. And for Parlekers, basically, we do also have a pickup and drop service, which you can avail. And yeah, that's about it. Do you really think the rental vertical of yours will really continue to work? Rental vertical will really continue to work, because nowadays at pretty reasonable, very cheap rates, laptops and PCs are available. Good question. But the thing is that still we are continuing with the rental. In case of projects, if it's a specific project for say 2 months, 3 months, they need 10 computers, 10, 15 computers. But that is for the specific period. So still the demand is coming on. No doubt competition is there. Initially nobody was there in the rental. But now competition is there, and nowadays people are moving towards the laptops. How much you charge for it? Which one? See, it depends on the configuration, duration, quantity. So it depends on that. See, for i5 laptops, we are charging in the range of 1800 to 2000. But again, if the quantity is more, duration is long, then the rate can be worked out. Yeah, thank you. Just one more thing I wanted to add. If in case, in Ville Parla, Parlekar peoples want to conduct any awareness program on the computers, and they need the computers, say, any quantity within Parle, say for 10 computers, 15 computers, week, 15 days, 1 month, we can provide at no cost. We will come and install it, we will maintain it. But if you have some project or some program of training people, so within Ville Parla, we can manage it easily. So if you have something, please inform Chanda madam, we'll do it. Thank you. थँक यू विजयजी. थँक यू हर्ष. नेक्स्ट कंटेस्टंट म्हणजे आपल्या पार्टिसिपंटकडे जाण्याच्या पूर्वी आमचे एक मित्र आहेत. त्यांच्या लग्नाला 25 वर्ष झालेत, तरी कधी घरातनं बाहेर पडले नवरा बायको तर हात धरूनच बाहेर पडतात. त्यामुळे आम्हाला फार उत्सुकता असते. आम्ही एक दिवशी त्यांना म्हटलं, अरे काय प्रेम आहे तुमचं, बाहेर पडलास की बायकोचा हात धरल्याशिवाय बाहेरच पडत नाही. तर म्हणतो प्रेम बीम काही नाही रे, हात सोडला की साडीच्या दुकानात शिरते. गमतीचा भाग म्हणजे त्यातला साडी हा महत्त्वाचा भाग आहे, कारण पुढे आपल्या ज्या प्रेझेंट करायला येणार आहेत. म्हणून मला आठवलं साजरी सारीजच्या दीपा लेले चेऊलकर. दीपा लेले चेऊलकर यांना 20 वर्षाचा या क्षेत्राचा अनुभव आहे, आणि 10 वर्ष त्यांनी एका रिनाऊंड ॲड एजन्सीमध्ये काम केलेलं आहे. आणि आता गेली 10 वर्ष त्या साजरी सारीज या त्यांचा स्वतःचा ब्रँडचा कार्यभार सांभाळत आहेत. हा ब्रँड ट्रेडिशनल आहे आणि ट्रस्ट, वर्सिटॅलिटी आणि क्वालिटी ही त्यांची प्रिन्सिपल्स आहेत. सो पैठणी आणि सिल्क सारीज याच्यावर त्यांचं विशेष ऑफर्सही असतात. तर अधिक वेळ न घेता दीपा लेले चेऊलकर. हे वरती सर. सो सर्वप्रथम हसत रहा साजिरी संगे सजत रहा, माझ्या टॅगलाईननी सुरुवात करते. सरांनी माझं इंट्रोडक्शन करून दिलेलंच आहे. साजिरी ह्या शब्दाचा अर्थ साज म्हणजे अलंकार आणि पोशाख, आणि जिने हे साज घातले आहेत आणि ज्याने तिला शोभा आली आहे अशी ती लक्ष्मी म्हणजे साजिरी. आपण एक ह्या व्हिडिओ बघणार आहोत, आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमच्याकडे मिळणाऱ्या हँडपिक्ड सारीज आणि आमचं कस्टमरशी असलेलं रिलेशनशिप इथे दिसणार आहे. कॅन यू प्ले व्हिडिओ प्लीज?
साजिरी हा ब्रँड मी एका पैठणीने सुरुवात केला 2012 साली आणि एका पैठणीनी साडीची भिशी चालू केली, पैठणीची भिशी चालू केली आणि त्याच्याबरोबरच माझ्या व्यवसायाची सुरुवात झाली. पहिले 5 वर्ष कांदिवली येथे माझं स्टोअर होतं आणि 2016 पासून मी विलेपार्ले ईस्टमध्ये पार्ल्यातल्या महिलांची मनं जिंकायचं काम करते आहे. मी व्हिडिओ चालू होईपर्यंत थांबणार आहे कारण मी 2:30 वाजल्यापासून इथे बसून सगळ्यांचे प्रेझेंटेशन्स ऐकते आहे. ओके, ठीक आहे. थँक्यू मॅम. Can you help me? होत नाहीये ते. ओके. सो परत एकदा पैठणीची भिशी कशी चालू केली तर येवल्यामध्ये काही विवर्सशी मी जोडले गेले 12 साली आणि तिकडेच थोडीशी पैठणीबद्दल माहिती काढली आणि पहिल्यापासून आपली संस्कृती आणि परंपरा पुढे कशी नेता येईल आणि त्यामध्ये ॲडव्हर्टायझिंग एजन्सीचा फायदा करून आपण आपला ब्रँड कसा एस्टॅब्लिश करू हे मी थोडंसं स्वतःच्या स्ट्रेंथ ओळखून अभ्यास केला पैठणीचा आणि पैठणीची भिशी चालू केली. सो पैठणीची भिशी का? कारण नल्लीज म्हणलं की सगळे किंवा कांजीवरम म्हणलं की सगळे नल्लीज म्हणतात, पण पैठणी आणि महाराष्ट्र हे कुठेही जोडलं जाताना दिसत नव्हतं. त्यामुळे असा विचार केला की पैठणी म्हणलं की साजिरी आठवली पाहिजे आणि महाराष्ट्राची शान पैठणी आहे आपल्या हे मी जाणलं आणि त्याचवरती अभ्यास करून भिशी चालू केली. ही तुम्हाला माझी टीम दिसते आहे. दुकानामध्ये 2 जण माझ्याबरोबर गेले 5 वर्ष आहेत. ही कांदिवलीचं पार्ल्याचंच दुकान आहे आणि हे तुम्हाला इकडे ह्या दिसतंय हे माझं एक्झिबिशन. अशा प्रकारच्या एक्झिबिशन्सना मी वेगळी टीम माझ्याबरोबर नेत असते. USP किंवा की पॉईंट म्हणेन साड्यांची भिशी. खरं तर पार्लेकरांना भिशी किंवा कुठल्याही आजच्या स्त्रीला भिशीची गरज नाही आहे साडी घेण्यासाठी, पण काही महिलांना साड्या नेसायला खूप आवडतं आणि काही महिला खरंचच महागडी साडी अफोर्ड करू शकत नाहीत. मग अशा वेळेला माझी जी भिशी स्कीम आहे ती त्यांना उपयोगी पडते आणि आत्तापर्यंत 3000+ महिलांनी भिशीमार्फत पैठणी आणि हेवी साडीज आमच्याकडून घेतलेल्या आहेत. 8000+ माझे कस्टमर बेस आहे. वी हेल्प आवर कस्टमर टू चूज देअर प्रोडक्ट, म्हणजे त्यांच्या ओकेजननुसार, त्यांच्या बॉडी स्ट्रक्चरनुसार किंवा त्यांच्या कलर कॉम्बिनेशननुसार आम्ही त्यांना गाईड करतो की तुम्ही कुठल्या प्रकारची साडी नेसायला हवी. त्यानंतर तुम्ही इथे बघताय सारी की सारी बाते. ह्यामध्ये साडीला लागणाऱ्या सगळ्या सर्व्हिसेस, ब्लाउज पीस, पेटिकोट, ब्लाउज स्टिचिंग, एव्हरीथिंग वी डू अंडर वन रूफ. रेकग्नायझेशन अँड अवॉर्ड्समध्ये मी असं सांगेन, तुम्ही फर्स्ट फोटो बघताय, बेस्ट बिझनेस अटायर अवॉर्ड जरी इथे म्हणलेलं असलं तरी महाराष्ट्राची पैठणी इतर प्रांतात न्यावी हे साजरीचं स्वप्न आहे, मानस आहे. सो गुजरात, सुरत इथे मी गेले होते आणि तिथे मी पैठणी प्रेझेंट केली होती आणि तेव्हा हे मला अवॉर्ड तिथे मिळालं होतं. त्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंटचा एक इव्हेंट होता ज्यामध्ये साडी नेसणं आणि साडी ह्या विषयावर चर्चा सत्र आयोजन करण्याचा लाभ मला लाभला होता. त्यानंतर तुम्ही इथे बघताय सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट हे मराठी उद्योजकांचं एक व्यासपीठ आहे. त्या व्यासपीठाची मी गेले 8 वर्ष मेंबर आहे आणि ॲडवायझरी कमिटीवर आहे.
फेस्टिवल सीझनमध्ये आमच्याकडे कुपन्स अवेलेबल असतात 1000 रुपयापासून, कारण आमच्याकडे जरी महागडी पैठणी मिळत असली तरी हँडपिक्ड साडीज अगदी 1000 रुपयापासून 25,000च्या रेंजमध्ये आमच्याकडे वेगवेगळ्या ओकेजन्ससाठी तुम्हाला मिळतात. विजन आणि मिशन. सो माझं मिशन आहे की हसत राहा, साजिरी संघ सजत राहा, आणि हे मिशन कंप्लीट करण्यासाठी मला अजून एक सारी स्टुडिओ आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती अजून माझा प्रेझेन्स वाढवायचा आहे. सो त्याचं माझं काम चालू आहे. पार्ला हे संस्कृतीचं माहेरघर आहे आणि गेले 6 वर्ष पार्ल्याची संस्कृती संवर्धन करण्याचं काम साजिरी करत आहे. हसत रहा, साजिरी संघ सजत रहा. थँक्यू. आपण व्हिडिओ बघूया. आणि असं सांगीन, आय एम अ फर्स्ट जनरेशन एंटरप्रेनर, वुमन एंटरप्रेनर, आणि माझं ब्रँड मला कुठेतरी मुसळुणकर ज्वेलर अशा लेवल, म्हणजे आपली संस्कृती परंपरा पुढे नेत वाढवायचं आहे. सो माझी नेक्स्ट जनरेशन आज मला हेल्प करायला इथे पोचलेली आहे. सो मे बी नेक्स्ट टाईम ते माझ्याबरोबर प्रेझेंट करतील. आय विल टेक दिस अपॉर्च्युनिटी. आणि कोविडमध्ये मी खरा बिझनेस शिकले, किंवा आपण जेव्हा बिझनेस चालू करतो, म्हणजे रादर मी जेव्हा बिझनेस चालू केला होता तेव्हा कदाचित मी फक्त माझा विचार करून किंवा प्रॉडक्ट काय सेल करू एवढं करूनच केला होता. पण कोविडच्या पिरियडमध्ये मला काही फोन असे आले की 5 वर्षांनी, 10 वर्ष, म्हणजे 7 वर्षांनी माझ्या बहिणीला बाळ होतं आहे आणि मला तिची ओटी भरण्यासाठी हिरवी साडी हवी आहे. दीपाताई, तू काय करू शकतेस? सो तेव्हा मी दुकान उघडून त्यांना साडी दिली. सो हे जे चॅलेंजेस होते त्याच्यामध्ये आय हॅव लर्न द बिझनेस. नाही होत आहे का? सो हो, चालेल ना, चालेल मॅडम, हो नक्की. साजिरीच्या बरोबरीने आजूबाजूला इतकी सारी दुकानं असताना तुमच्या वैविध्यासकट तुमचं स्वतःचं एक USP घेऊन टिकाव धरणं हे कितपत कठीण गेलं किंवा कठीण जात आहे किंवा होऊ शकतं चॅलेंजिंग? आय विल नॉट से की बाजूला कोण आहे म्हणून माझा म्हणजे ते मला चॅलेंज होतं, पण मला बिझनेसमध्ये इतर चॅलेंज वेगळे आले. बिकॉज आय ट्रस्ट ऑन माय प्रॉडक्ट आणि माय रिलेशनशिप विथ माय कस्टमर, दॅट इज माय मेन सक्सेस. कारण एकदा कुठलीही स्त्री माझ्या दुकानात आली की ती परत येतेच. किंवा रादर आय विल से की ह्या 10 वर्षाच्या जर्नीमध्ये माझे कस्टमर माझ्यासाठी काम करायला लागलेत. म्हणजे वेनेवर आय सेंट एक्झिबिशन इन्फॉर्मेशन ऑन ग्रुप्स, बरेच कस्टमर येतात आणि सांगतात तुझं ना 3 ग्रुपवरनं आम्हाला आलं, आम्ही आलो एक्झिबिशनला. सो इट इज ट्रस्ट बिल्ड केला आहे. आणि ऑफकोर्स मी लिमिट स्टॉक माझ्याकडे, जसं तुम्ही म्हणालात मोठ्या मोठ्या दुकानं आपल्या पार्ल्यात आहेत, पण ट्रस्ट आणि युनिक आणि USP म्हणजे मी म्हणलं तसं की आय गाईड माय सेल्फ आणि आय एम डेव्हलपिंग दॅट कल्चर इन माय शॉप नाव. एक प्रश्न आहे. येस सर. साडीचं शॉप असतं, मला विशेष माहिती नाही, पण मला एवढंच माहिती आहे की खूप जास्त साड्या बघून मगच सिलेक्शन करतात. सॉरी, पण तर असं जर असेल तर तुमच्याकडे खूप जास्त स्टॉक असला पाहिजे तरच तेवढ्या साड्या बघता येतील. तर एवढा स्टॉक कॉस्टली साड्यांचा ठेवायचा म्हणजे वर्किंग कॅपिटल
प्रचंड लागत असेल. बरोबर बरोबर. सो हाऊ डू यू मॅनेज एवढं? ॲज आय सेड, आय एम अ फर्स्ट जनरेशन एंटरप्रेनर आणि मी हे सगळं स्ट्रगल करून आता 10 वर्ष माझ्यावर आणला झालेली आहेत. अँड आय एम होपिंग, आणि मला माझ्यासमोर बरेच असे लोक दिसत आहेत की जे मी फक्त सांगायची खोटी आहे की मला म्हणजे इन्व्हेस्टमेंट माझ्यासाठी उभी राहील म्हणून. आय एम व्हेरी कॉन्फिडंट अबाउट माय प्रोडक्ट्स, माय रिलेशनशिप विथ माय कस्टमर. थँक्यू सो मच. थँक्यू. माझ्या 1-2 स्लाईड राहिल्या, बट इट्स ओके. थँक्यू. खरं तर आपण सगळ्यांनी त्यांच्यासाठी 2दा टाळ्या वाजवायला पाहिजेत. कारण इतकामध्ये व्यत्यय आल्यानंतर खरं तर पुन्हा तेवढ्याच ऊर्जेनं बोलणं होत नाही. आणि इकडे स्टेजवर आल्यानंतर प्रत्येक सेकंद जो आहे ना तो तासासारखा व्हायला लागतो मध्ये असा एवढा गॅप आल्यानंतर. आणि त्याच्यासमोर पुन्हा इतके जजेस बसलेले आहेत, एवढे सगळे डोळे आपल्याकडे लागलेले आहेत, त्यातूनसुद्धा तो उत्साह टिकवणं, त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि म्हणजे एका महिलेनं एका इंटरव्ह्यूला गेल्यानंतर त्यांना बॉसने सांगितलं की तुम्हाला खूप काम करावं लागेल. ते म्हणाले अच्छा बरं बरं बरं. नाही, तुमच्या आधी इथे 2 पुरुष काम करत होते. त्या बाई म्हणाल्या म्हणजे पार्ट टाईम जॉब आहे का? इतकी काम करण्याची सवय जी असते स्त्रियांना, त्या मल्टीटास्किंग असतात, त्या एकाच वेळी ते नाही प्ले झालं तर तेवढा वेळ त्यांनी भरून काढला. म्हणजे कुठेही स्क्रिप्ट रिटर्न काही नव्हतं, सहजपणे त्या बोलत होत्या. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी देऊयात आपण. आणि त्याच्यानंतर अपर्णा पागनीस यांना बोलवतो मी. ओबेरॉन मॉड्युलर, दे हॅव 2 वर्टिकल्स ओबेरॉन मॉड्युलर्स. अमेय पागनीस. तुम्हाला वाटलं असेल तिथून इथे आल्यावर बदलले कसं आहे, म्हणून मी क्लिअर करतो. तर ते त्यांचे चिरंजीव आहेत. ओबेरॉन मॉड्युलर याच्या 2 वर्टिकल्स आहेत, राईट. आणि कॅलिस्टो फॉर फर्निचर, हार्डवेअर, अँड ओबेरॉन ऑफर्स मॉड्युलर फर्निचर इन्क्लुडिंग किचन, वॉर्डरोब्स, क्रॉकरी अँड सो मेनी थिंग्स. सुंदर डिझाईन्स आणि तेही स्पेस सेविंग इंटिरियर, हे त्यांची स्पेशालिटी आहे. सो कंटिन्यू. Good evening, everyone. My name is Ameya Pagnis from Oberon Modular. We have 2 flagship brands called Callisto Hardware and Oberon Modular. Under Oberon Modular, we provide modular furniture such as kitchens, wardrobes, crockery units. And in Callisto Hardware, we provide the complete range of hardware which deals with interior applications like kitchens, wardrobes, and
so on and so forth. We have 20 plus years of experience in this field, and we have some esteemed clientele like Hiranandani Builders, Oberoi Builders, Raheja Builders. We have completed over 250 projects, and whenever usually people think of modular furniture, the first thing that comes to their mind is that modular furniture is expensive. This is where we come in. Our vision is to provide modular furniture, good modular furniture, to the common man at a economical rate. And the way we do that is because we have our own in-house hardware brand that helps us bring the costs down. So I'll just go over our products. We have modular kitchens. So as you all know, kitchens are the heart of our home, and we provide the best hardware and the best quality surface finishes so that you have optimum space utilization in the kitchen, and you also get the best surface finish. These are the types of kitchens that are usually offered by us. We have laminate kitchens. Laminate kitchens are usually known to be rugged, and they are available in both glossy and matte finishes. Then we have super matte laminates. These are special laminates which are imported from Italy, and their USP is that they are anti-fingerprint and they have zero light reflectivity. Usually when you are looking at a surface in broad daylight, you get to see only the reflections, which spoils the decor. But that's where these laminates come in. Then we have back-painted glass shutters. Back-painted glass shutters are recommended to those who love the glossy finish. And back-painted glass shutters are also very scratch resistant, which is why we like these surfaces a lot. And you can choose any color in the RAL shade card. Then we have acrylic kitchens also. Their surface finish is also equally glossy, but there is no brittleness, which is why they are a superior product to back-painted glass. Then we have a unique product called as ceramic kitchens. Ceramic kitchens, what happens is you use a 3 mm sintered tile, again which is imported from Spain, and then you paste it on a aluminium profile, and that acts as your shutter to your kitchen. Because it's a tile, it's a waterproof surface, and your kitchen does not show any sign of fading for the next 15 years at least. Then we have wardrobes. Wardrobes are functional pieces of your furniture. We optimize it according to your space requirements and your decor requirements. There are 3 types of wardrobe designs: openable wardrobes, sliding wardrobes, and walk-in wardrobes. On the left I have displayed a openable wardrobe, and the surface finish is super matte laminate. It's a mixture of super matte laminate and back painted glass. And on the right I have displayed a sliding wardrobe which we made, and it's in back painted glass fully. Then we have beds. Now, as we all know, beds are essential for quality sleep, but they are also essential for organizing your storage and decluttering your bedroom. So we have 3 types of beds: beds with lift up storage, beds with a drawer storage, and pull down beds. This is a pull down bed which we have displayed over here. This is absolutely essential for guest bedrooms or bedrooms where the space is very limited. Then this is a lift up bed, and a USP of this product was that we upholstered all the sides in leather so that you don't have any sharp edges. Then these are beds with drawer storage. Then we also have TV units.
TV units are the centerpiece of your house. The minute you walk inside any house, that's the first thing you see. Not only does it store your TV, but also it helps in concealing any wires, which can help in improving the look of your home. So we have all the same finishes like supermat laminate, acrylic, back painted glass and ceramic, in which we can make the TV units or TV consoles, as you would like to call it. Then we also have room partitions. You can convert a large space into smaller, more functional spaces with room partitions. We over here I have displayed a partition which was made between the living room and the kitchen, and this was done in fluted glass. So we have fluted glass, we have fabric glass, we have digitally back painted glass, and we have back painted glass. Now these are some of the projects that we have made. These are residential projects. We go all the way from your entrance to your bathroom. We make all types of interior furniture. We also do commercial furniture, right from your reception to your boardroom. We make all types of commercial projects also. And these are some of our key projects. This was done at Atharva Palace in Parle. This was a full interior which we had done. Then this is a full acrylic kitchen which we had done in World Tower, Lodha World Tower in Parel. Then this is these are some PU wardrobes and some lift up beds in veneer finish which we had done at Ashford Royal at Nahur. Then I'll come to Callisto Hardware. Callisto Hardware is our flagship hardware brand. Our hardware is known for being long-lasting, efficient, and durable. We have tandem drawers. These are soft close on both sides, and you have a weight capacity of 40 kgs. You can also use these for wardrobes and TV units. Then we have pantry units. Pantry units are excellent for your dry storage. This is essential for small spaces again. Then these are called as corner units. Whenever you have an L kitchen, this fittings are absolutely essential. Then we have pull-out waste bin systems also. Then we have wardrobe sliding systems and wardrobe accessories. Our wardrobes have a weight capacity of 100 kgs and they are soft close. Then we have handle systems also. These are our USPs. These are some of our clients. These are some of the awards and recognitions that we have received. And these are our testimonials. So if you have anything, you can contact us at oberonmodular@gmail.com. Thank you. Any questions? So basically my dad thought of this name. This is one of the moons of Jupiter. So it's a celestial body. Yeah. Thank you. Sorry. Usually, celestial bodies are known. Yeah. My dad wants to answer that question. Something comes in your mind, and when you say khari, nothing comes in your mind. Okay, so the brand should be like, when you take the name Oberon, it gives you a feeling that it is in the upper layers of the society. And in German, it means like that only. And most of the brands are made on the celestial bodies because they are permanent.
Okay, that's it. Thank you. Does it give an impression that you are at a high-end society for venturing out your delivering your products? Well, our products are affordably priced, but the quality is high-end. You can say that for sure. Typical businessman's answer. Good. Thank you. Thank you, Amaya. Our next participant, Sales Warriors, Prashant Pradhan. Prashant Pradhan, Warriors helps peoples, individuals and professionals and entrepreneurs to fight it out and win. They have 3 verticals: Sales Warriors, Life Warriors and Bizz Warriors. Yeah, good evening everyone, respected judges and audience. माझं नाव प्रशांत प्रधान, मी पार्लेकर आहे. जवळ 55 वर्ष पार्लेत राहतो, म्हणजे मला एज तुम्हाला कळलं असेल. तर बेसिकली गेल्या प्रेझेंटेशनमध्ये एक प्रश्न जजने विचारला की नावात तुमची काय, व्हॉट इज देअर दॅट नेम, व्हॉट दॅट नेम मीन. तर बेसिकली वॉरियर्समध्ये माझं पर्सनल फॅमिली बॅकग्राऊंड असं आहे की माय ग्रँडफादर वॉज द आर्मी, माय अंकल वॉज द आर्मी, माय कझिन वॉज द आर्मी, माय एक कझिन नेव्हीमध्ये होता, एक अंकल एअरफोर्समध्ये होते. तर थोडं वॉरियर स्पिरिट आधीपासून होतं. आणि देन आय जॉईन सेल्स, आणि सेल्स म्हणजे आउट देअर इट्स ऑन अ बॅटल फील्ड अँड सेल्स इज वॉर, म्हणून हे सेल्स वॉरियर. आणि एंटरप्रेन्योर नेटवर्कमधला जो हार्ट आहे, बिकॉज आय व्हेरी कंपॅशनेट अबाउट माय बिझनेस, सो दॅट्स द लोगो देअर. सो आय वर्क फॉर 28 hours इन मीडिया. टाटा प्रेसमध्ये येलो पेज जो ब्रँड होता, देअर आय वॉज अ फ्रंटलाइनर. देन आय ग्रू टू बी अ टीम मॅनेजर, अ ब्रांच हेड, अ रिजनल हेड, अ नॅशनल हेड इन 25 years. आणि मी SMEs ना, आमचे सगळे क्लायंट SMEs होते, वी आर नॉट फोकस टुवर्ड्स कॉर्पोरेट्स. तर SMEsला आम्ही हेल्प करायचो डायरेक्शनल लीड्स देऊन टू ग्रो. सो दॅट इज हाऊ आय हॅव हेल्ड SMEs अक्रॉस प्रिंट, TV अँड डिजिटल मीडिया. आस्क मी वॉज ऑल्सो अ ब्रँड विच हेल्प थ्रू देअर ॲप अँड गुगल अँड फेसबुक ॲड्स आम्ही करायचो. So that was my experience, and across the whole atmosphere in 90s and even in 2000 onwards was all of salespeople very fiery, hard sell, and ekdam motivated. So that is the USP I come with, and even at this age I drive teams very aggressively. So though with a lot of compassion. So basically मी जे शिकलो की SME ते कॉर्पोरेट कसं करायचं, कारण मी SMEला पण हेल्प करायचो. माझी टाटा प्रेस जी कंपनी होती, टाटाची, दॅट वॉज 1 crore कंपनी, प्रिंटिंग प्रेस होती आधी, ती नेरूळला प्रेस होती त्यांची. दॅट वी ग्रीव इन टू अ नियरली 100 crore बिझनेस इन अराउंड 10 years. नंतर नेटवर्क 18मध्ये नेटवर्क 18, CNBC, CNN, IBM, दे टू अवर कंपनी. आणि आम्ही येलो पेजेस करायचो, पण बाकी TV प्रॉडक्ट्स पण विकायचो. येलो पेजेस बाय दॅट वॉज अ डाईंग ब्रँड. टाटा येलो पेजेस जे पूर्वी होतो, जुन्या लोकांना माहीत असेल. तर वी थ्रू सम R&R and through lot of activities and through design thinking, we gave 50% growth towards the dying stage. म्हणजे स्टॅग्नन्सी स्टेजला पण आम्ही ग्रोथ दिली होती. अँड लास्टली तुम्ही बघितलं तर बेसिकली द कन्सेप्ट हॅज टू बी रिअली गुड. द ब्रँडिंग हॅज टू बी डन वेल. असं जजेस म्हणत होते की हाऊ डू पीपल सी युअर ब्रँड. टाटा ट्रस्ट हे जे आहे आपण, किंवा मर्सिडीज लक्झरी, किंवा वॉट एव्हर लक्झरी, मर्सिडीज मोर लाईक प्रेस्टीज. तर हे जे आहे ते ब्रँडिंग आहे. देन मार्केटिंग फॉर बेसिकली लीड्स म्हणता येईल, की आपल्या लीड्स आल्या पाहिजेत. मग नेटवर्किंगमधनं असो, किंवा मग फेसबुक ॲड्स, गुगल असो, किंवा डिजिटल मीडिया असो, किंवा कोल्ड कॉलिंग असो, जे काय असो, लीड्स तुम्हाला लागतील. आणि देन यू हॅव टू हॅव अ स्ट्रॉंग सेल्स फोर्स, कारण सेल्स फोर्स जर स्ट्रॉंग असेलच तर ते कन्वर्ट होतील लीड्स. आणि देन ऑब्वियसली सर्व्हिस, कारण डिलिव्हरेबल्स डिलिव्हर करायला साधारण एक लागतं, साधारण सेटअप लागतं. तर दॅट सर्व्हिस, दिट इज अ फनेल आय लर्न इन माय एंटायर करियर, की हॅव अ गुड कन्सेप्ट, एन्श्योर गुड ब्रँडिंग, एन्श्योर मार्केटिंग, एन्श्योर सेल्स टीम हॅज टू बी रिअली रॉक सॉलिड, अँड अ सर्व्हिस टीम इक्वली कम्पॅटन, एम्पॅथेटिक आणि वगैरे जे काही क्वालिटीज लागतात. ऑब्वियसली सपोर्टेड बाय नेटवर्किंग, गुड रिक्रुटमेंट, ट्रेनिंग, मोटिवेशन, फायनान्स. तर हे जे 10 वर्टिकल्स आहेत किंवा फंक्शन्स आहेत, दॅट इज 10 ऑर द ऑन्टरप्रिनर्स नेटवर्क. सो माय मिशन इज टू ट्राय टू इन्फ्लुएन्स अराउंड 1 million मायक्रो SMEs अँड स्केल अप. बिकॉज कसं असतं की मी आता जवळजवळ आता 5 वर्ष बिझनेसमध्ये आहे, आणि आधी 30 years मी 25-30 वर्ष मी SMEsला हेल्प केलं स्केलअप करायला. इट्स अ व्हेरी डिफिकल्ट टास्क. म्हणजे हे प्लॅटफॉर्म जे तुम्ही क्रिएट केलं, इट्स डेफिनेटली प्रेज करायला पाहिजे, कारण मायक्रो SMEsला हा पुढे स्कोप मिळतच नाही आहे. ते हार्डली हॅव एनी बजेट्स फॉर मार्केटिंग, दे हार्डली हॅव एनी बजेट्स फॉर सेल्स फोर्स. मग ते प्रमोट करणार कसं? मग नेटवर्किंग मीट्समध्ये जा आणि असं करून रेफरन्स घ्या, की एक्झिस्टिंग क्लायंटच्या रेफरन्स द्या,
असं करून काहीतरी प्रयत्न चालू असतो, कारण फंड्स इज व्हेरी डिफिकल्ट टू गेट टू स्केल अप. तर असं कुठेतरी मायक्रो एसएमईला इन्फ्लुअन्स करायचं आणि त्यांना काहीतरी गायडन्स करायचं असं माझा विचार आहे आणि मी गेली 5 वर्ष तो प्रयत्न करतोय. आणि विजन असं आहे की टू हेल्प मायक्रो एसएमई स्केल अप, इन्शुरिंग मोर जॉब ऑपॉर्च्युनिटीज. जर आपण एंटरप्रेन्योर्स क्रिएट केले त्यांच्यावर 4 लोकांना अजून जॉब मिळतो आणि हेन्स अवर एम्प्लॉयमेंट इश्यू विल बी सॉल्व्ड नॉट फ्रॉम कॉर्पोरेट्स. कॉर्पोरेट्स हॅव लिमिटेशन्स एज टू हाऊ मच देअर जॉब्स दे कॅन ऑफर. आणि ऑब्व्हियसली द प्रॉस्पेरिटी अँड नॅशनल डेव्हलपमेंट थोडं पार्ल्यातलं असल्यामुळे थोडं पॅट्रिऑटिक अँगल आहे याला. तर आय फाउंडेड इज 2016 2018 मध्ये चालू केलं आणि 2016 वॉज द डिमॉनिटायझेशन इयर. थोडंसं फंडिंग नाही आलं तेव्हा जे येणार होतं ते. अँड देन आय हॅव सर्व्ड 500+ क्लायंट्स एस्पेशली इन माय नेटवर्किंग वर्टिकल. 2x ग्रोथ मी माझ्या क्लायंट्सला जे म्हणजे 10-12 म्हणजे सेल्स मॅनेजमेंटचे क्लायंट्स आहेत त्यांना मी 2x ग्रोथ दिलेली आहे. काही लोकांना जास्ती पण दिली आहे. आय गॉट अ कोटक एंटरप्रेन्योर अवॉर्ड फॉर माय वर्क ड्युरिंग कोविड टू हेल्प आवर बिझनेस पीपल स्केल अप. अँड ऑफकोर्स आय गॉट अ लायन्स क्लब एंटरप्रेन्योर अवॉर्ड ऑल्सो. तर हे 4 वर्टिकल्स आहेत माझ्या ह्याच्यात. सेल्स वॉरियर्स जे नाव मी घेतलं बेसिकली लेट टू देन नेटवर्क नेक्स्ट, ऑल मॉल आणि नॉलेज कॅफे. सेल्स वॉरियरमध्ये मी रिक्रुटमेंट करतो. आय हॅव ह्यूज डेटाबेस ऑफ सेल्स पीपल, गुड सेल्स पीपल हू डू रिअली वेल इन द मार्केट, हू रिअली नो हाऊ टू सेल. सर ते मी यूज करतो लोकांना रेफरन्स द्यायला फॉर सेल्स पीपल. ट्रेनिंग इज माय फोर्टे. सो आय हॅव बीन अ नॅशनल ट्रेनिंग हेड फॉर नेटवर्क 18. So now also in the last 1.5 years I'm helping a UK-based startup in their customer service and sales training. तर ट्रेनिंग माझं फोर्टे आहे, सेल्स ट्रेनिंग आणि कस्टमर सर्व्हिस आणि लिडरशिप ऑफकोर्स. सेल्स मॅनेजमेंट आय डू पार्ट टाइम सेल्स मॅनेजमेंट समटाइम्स, कारण मायक्रो एसएमईज डोंट हॅव द बजेट्स टू अफोर्ड अ कॉर्पोरेट सेल्स हेड. सो दे ट्राय टू टेक माय सर्व्हिसेस इन पार्ट टाइम सेल्स मॅनेजमेंट ॲक्टिव्हिटीज. अँड मोटिवेशन येस ऑफकोर्स दॅट्स माय R&R आणि बाकीच्या गोष्टी आहेत, दॅट्स माय फोर्टे अगेन. अँड हेल्पिंग पीपल विथ टेक्नॉलॉजी. दीज आर सम ऑफ द टीम्स. थोडे फ्यू पिक्चर्स आहे. माझदा पब्लिकेशन नावाची कंपनी आहे, 30 लाख त्यांचं टर्नओव्हर होतं वर्षाचं. ते आय टुक इट टू 1 crore in 2 years. Then there was the Secura, they're not doing well at all. So I gave them a good direction and ensured that they start doing well. Yangpu नावाच्या एका वेलिंकर इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटच्या रिसेलरबरोबर मी काम केलं. असे 10-12 म्हणजे सेल्स मॅनेजमेंटचे प्रोजेक्ट्स आहेत. आणि नेटवर्क नेक्स्ट म्हणजे समथिंग लाईक BNI और सॅटर्डे क्लब. बेसिकली कसं आहे की BNI मी गेलो होतो 2016 का 15 आणि म्हटलं की यांचं 100 कोटी टर्नओव्हर आहे. एक चॅप्टरमध्ये एक माणूस 1 लाख देतो, असे 100 लोक आहेत, असं 1 करोड आणि 100 चॅप्टर आहेत. आणि दे ऑल जस्ट गेट टुगेदर अँड गिव्ह रेफरन्स. सो इट्स अ व्हेरी सिम्पल मॉडेल. पण मला Me2 करायचं नव्हतं. आय डिडंट वॉन्ट टू रिप्लिकेट द Me2 मॉडेल, म्हणून थोडे व्हेरिएशन्स आणले. सो आय डिड लिटल इन्फॉर्मली. आय डिड फॉर्मल नाही केलं की प्रेझेंट राहिलाच पाहिजे आणि असंच आणि तसंच. तर आय डिड रिजनेबली वेल ॲज अ सेड अर्ली 500+ क्लायंट्स द लास्ट 5 years. अँड वी हॅव बीन मीटिंग इन 3-star हॉटेल लाईक सुबा गॅलेक्सी एक्सेट्रा, इन कॅफेज एक्सेट्राचं TBF आहे पार्ल्यात, द फ्रेंड्स बेंच वगैरे. नंतर व्हॉट्सअप पोस्ट आमचे चालू असतात, ग्रुप्स आहेत 4-5, FB पोस्ट चालू असतात. लर्निंग्स मी बरेच त्याचा प्रयत्न केला की हाऊ टू स्केल अप, व्हॉट इज द एंटायर फनेल ऑफ ग्रोथ, असं करून इन्फ्लुएन्स घ्यायचा प्रयत्न केला आहे मी. आणि प्रत्येक मिटिंगला मी करतो आणि कन्सल्टिंगचा पण प्रयत्न करतो. हे थोडे आमचे मीट्स आहेत. एक स्टारबक्समध्ये झालं होतं वरती लोअर परेलला, हे पण स्टारबक्समध्ये वाटलं झालं होतं. आणि हे फ्रेंड बेंचचं आहे. बाकी मी बऱ्याच ठिकाणी केलं, ठाणा, पार्ला, बोरिवली. एव्हरी वीक आम्ही करायचो कॅफे मीट्स. आणि कोविडमध्ये वी वेंट ऑनलाईन. सो ऑनलाईनमध्ये पण बराच फायदा लोकांना झाला, कारण एव्हरीबडी हॅज सम ऑफ द रेफरल टू गिव्ह. काहीतरी आपल्या घरात किंवा ऑफिसमध्ये काहीतरी काम चालूच असतं, आपल्या सर्कलमध्ये दिलं तर काय वाईट आहे. सो दॅट इज हाऊ इट वर्क्स वेल. अँड देन नॉलेज कॅफे, आय वॉज व्हेरी पॅशनेट अबाउट नॉलेज. सो आय हॅव मायसेल्फ कलेक्शन ऑफ अबाउट 200-300 मॅनेजमेंट बुक्स, सेल्फ हेल्प बुक्स. तर मी ते रेंट आउट करतो. अँड आय टेक वर्कशॉप्स ऑल्सो. आणि ऑलमोस्ट इज अ वर्टिकल आय एम ट्राईंग टू कन्सीव्ह इन टर्म्स ऑफ गिव्हिंग रेफरन्स टू पीपल. So all in all, I would say I'll not take much of your time. I think we're already a little late. So I'm trying to be a business growth expert. Not that I've arrived. We are very senior people in the industry who know much more than me. पण थोडं काहीतरी 30 वर्षात शिकलो मी, त्याचा लोकांना फायदा कसा होऊ शकेल याचा थोडा प्रयत्न आहे. तर आय होप आय सक्सीड. अँड स्टील maybe 5-10 years more to go. My son is just in 11th standard. Only good thing is that through my inspiration, my wife became an entrepreneur. शिल्पांश नावाचा तिचा पण एक प्रोजेक्ट आहे. माझं सन इज 11वीत असं त्याचं एक ही इज अ इन्फ्लुएन्सर. ही इज अ इन्स्टा इन्फ्लुएन्सर. कार्स त्याचं एक स्वतःचं 10,000 फॉलोअर्सचं पेज आहे. सो कुठेतरी मी इन्फ्लुएन्स करू शकलो ह्याचा आनंद आहे. बाकी आय थॉट इट्स अबाउट डेस्टिनी हाऊ थिंग्स विल गो. थँक्यू सो मच. दॅट्स ऑल फ्रॉम मी. एनी क्वेश्चन्स? ॲज यू राईटली सेड MSMEचा मुळातच बजेट्स MSME लेवलचे असतात. सो त्यांच्याकडनं तुम्हाला ते क्लायंट्स होऊन तुमचं स्वतःचं बिझनेस मॉडेल कितपत फायनान्शियली लुक्रेटिव्ह? बिझनेस मॉडेल लुक्रेटिव्ह म्हणजे सी आय वॉज नॉट लुकिंग एट कसं नेटवर्क नेक्स्ट इज अ ह्यूज स्कोप, कारण 1 crore MSMEs आहेत.
आणि एव्हरीबडी नीड्स रेफरल्स, कारण हाऊ डू यू ग्रो विदाउट गेटिंग रेफरल्स. आणि त्यांना ते मार्केटिंग 25-30 हजार पण परवडत नाही महिन्याला, किंवा एक सेल्समन 2 सेल्समन परवडत नाही, आणि 4-5 लाखात तो खर्च होतो. त्यामुळे नेटवर्किंग इज डेफिनेटली समथिंग दॅट वर्क. सॅटर्डे क्लबचे एवढे चॅप्टर्स आहेत, दॅट गोइंग व्हेरी गुड वर्क. BNIचे एवढे चॅप्टर, नवी मुंबई 25 चॅप्टर आहेत त्यांचे. तर मायक्रो SMEsला नेटवर्क नेक्स्ट कॅन बी 100 crore 1000 crore आयडिया. हाऊ यू टेक इट अहेड इज द चॅलेंज. तेवढं माझ्याकडे फंडिंग नव्हतं. माय बिगेस्ट चॅलेंज हॅज बीन इज फंडिंग. मराठी लोकांचं सर्वात मोठं चॅलेंज तेच असतं. तर मी आता शेवटी म्हणजे अगदी काय नाही 4-5 वर्ष वर्क झालं, कोणी इन्व्हेस्टर नाही मिळाला, कारण मग थोडं ऑफलाईन मॉडेल, आय डोंट हॅव टेक्नॉलॉजी मॉडेल की कोणी इन्व्हेस्टर येईल एक टेक प्रोजेक्टसाठी. सो एक ब्रह्मास्त्र म्हणून मी आता पार्ल्याचं घर विकतोय, आणि आय ओपन ऑफिस इन पार्ला, आणि ॲटलीस्ट बिझनेस तरी पार्ल्यात होईल. पण आय कॅन्ट हेल्प इट. आय मीन बट देन आय विल डेफिनेटली इन्शुअर दॅट इज प्रोजेक्ट्स वर्क. One small question. Are you related, or do you know Shashank Pradhan? Yeah, I know. I see Gardal. I see. I'm quite connected through networking to a lot of people. त्यामुळे माझी ओळख पण आहे, म्हणजे खूप अगदी घट्ट नाही, पण I know these people very well. He worked with me for 30 years. Very He nice. will be able to help you. Yeah, he's doing a lot of good work in the market. He does Fund Genie. Yeah, I'm aware. Which you I'm part of you that can group. use, which you can. Yes, thank you. Have you really thought of supporting these people by way of funding? So have any thoughts of opening that utility also? See, one thing that happened well in my case is that I tried to connect with 500 entrepreneurs. त्यामुळे काही लोक होते जे फंडिंग मध्ये पण होते बिझनेसमध्ये. सो वी ट्राय टू डू दॅट, बट इट्स अ व्हेरी डिफिकल्ट टास्क. काय काय माझ्याकडे 15-20 कोटीच्या पण कंपन्या होत्या, काही कंपन्या होत्या जे स्टार्टअप फेजमध्ये होत्या, बट व्हेरी गुड प्रोग्रेस. तुमचं ते इलेक्ट्रिक स्कूटर आले, भाड्याने इलेक्ट्रिक स्कूटर द्यायची, अशी एक आयडिया आली होती. पण ते इन्व्हेस्टरचं नाही जमलं. मी 4-5 राऊंड झाले, इन्व्हेस्टरला मी घेऊन आलो कोणाच्या थ्रू, म्हणजे चार्टर्ड अकाउंटंट वॉज डुईंग. सो आय ट्राय टू हेल्प पीपल इन फंडिंग थ्रू माय पार्टनर्स. आय डोंट हॅव द इन्फ्रास्ट्रक्चर, आय एम अ सोलोप्रिनियर. पण जे काय माझ्या ओळखी झाल्या मार्केटमध्ये, त्यातून ज्या काय 10-12 चांगल्या कंपन्या होत्या जे हेल्प करू शकतील, त्यांनी प्रयत्न केला आहे. पण इट्स अ व्हेरी डिफिकल्ट टास्क. बँकेच्या थ्रू ओळखी आहेत वगैरे, वॉट एव्हर थ्रू पीपल, पण इट्स नॉट इझी टास्क गेटिंग फंड्स. वॉट एव्हर पीपल से अबाउट इझी फंड्स बिंग अवेलेबल दीज डेज. दिस माय टेक ऑन इट. बट आय एम हेल्पिंग, आय एम ट्राइंग टू हेल्प यू थ्रू पार्टनर्स. Yeah, obviously, as I said, की my learning in business growth has been team तर पाहिजेच तुमच्याकडे, आणि टीम पाहिजे, आणि तुमचे बाकी फंक्शन्स जशी मी म्हटलं की मार्केटिंग, ब्रँडिंग, सेल्स, सर्व्हिस, सगळीकडे तुम्हाला हेड्स पाहिजेत. हू विल ड्राईव्ह देम दर इंडिव्हिज्युअल टीम्स. तर माझे जे काही इन्व्हेस्टमेंट 50 लाख करोड जाईल ह्याच्यात आता पुढच्या 6 महिन्यात, दॅट विल टुवर्ड बिल्डिंग दॅट इन्फ्रास्ट्रक्चर सो दॅट टेकन दिस आयडिया फर्दर. थोडा टेस्ट मार्केट झालेलं आहे. आय एम कॉन्फिडंट सम ऑफ दिस प्रॉपर्टीज आर ह्यूज कन्सेप्ट्स. तर ते आय थिंक दॅट प्लॅन विल फॉल इन लाईन नाव वन्स आय हॅव गुड पीपल, बिकॉज टीम फायनली मॅटर्स. मी पण जे आम्ही नेटवर्क एडिंगमध्ये केलं, टाटा प्रेसमध्ये केलं, वी हॅड अ कोर टीम ऑफ 10-15 पीपल हू मेड इट हॅपन. म्हणजे आज मी पण दो इट वर्क वेल, वी हॅड मॅनेज टू डू $1 billion ब्रँड आउट ऑफ दॅट थ्रू रणबीर कपूर आणि वॉट एव्हर पीपल वेर देअर विथ अस फॉर दॅट ॲडव्हर्टायझिंग. So it is possible. Anything is possible these days. You have to have the right talent with you who can take that idea ahead. That's my strong belief. And I am still into my 3rd gear, not in the 4th. थोडा एक gear कमी झाला 50s मध्ये because of my corporate. थोडं I had to drop down. But I'll take it ahead with support of all good people like you. Is that fine? Thank you. Thank you, Prashant ji. Our last participant. अल्ट्रा वेलनेस, डॉक्टर श्रद्धा सामंत कुंद. म्युझिक प्ले करा, पण ते येणार नाहीत, पण सगळ्यांना फील मिळेल ते ऐकत आहेत म्हणून. या BHMS PG होमिओपॅथी लंडन, PGD डाएट अँड न्यूट्रिशन, CGO गायनॅक अँड OBS, CCH. त्या गेली 13 वर्ष होमिओपॅथी प्रॅक्टिस करत आहेत. तसंच त्या ओबेसिटीवर कन्सल्टेशन करतात. आहार कसा असावा याबद्दल त्या मार्गदर्शन करतात. त्यांना मुलांच्या डाएटबद्दल सुद्धा कन्सल्टेशनचा एक्सपिरियन्स आहे. त्या डॉक्टर एनी टाईम ह्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर रजिस्टर आहेत आणि खालील सर्व्हिसेस देतात: होमिओपॅथी, न्यूट्रिशन, त्याचबरोबर कॉस्मेटॉलॉजी इन्क्लुडिंग स्किन ट्रीटमेंट्स अँड पिलिंग फॉर पिगमेंटेशन, ॲक्ने, रिंकल इन बेल्जियम. त्या इथे उपस्थित नसणार आहेत, पण त्यांचं PPT इथे प्ले केला जाईल आणि त्याच्यावरून आपण मग पुढल्या भागाकडे वळूया. Hello all, this is Dr. Shraddha Samant introducing myself. I am a homeopath by profession and I have completed my homeopathic graduation from Mumbai, my homeopathic post-graduation from London.
I have also completed my postgraduate diploma in dietetics and nutrition and a certification course in skin aesthetics. I have been practicing in Parle since last 13 years in my own clinic named as Ultra Wellness, where I practice homeopathy, obesity management, ultrasound lipolysis, and also skin aesthetics. So now let's talk about the passive weight loss programs. Passive weight loss programs is basically a combination of diet and EMS and RFT machines. These machines help your muscles to contract in and around your abdominal cavities as well as wherever the fat accumulation is more. These contractions and relaxations basically dissociates the fat located and accumulated around your muscle layers. These machines also help to tone and strengthen your muscles. In this way, the passive weight loss results in improved blood circulation to the muscles and contributes to improving the performance of your cardiovascular system, growth of the new blood vessels in the muscles, and improves the nutritional supply to the muscular cells and surrounding connective tissue. It also strengthens and tones up your muscles and improves your immunity system. Let's start discussing about the benefits of the passive weight loss programs. These programs are basically designed for the healthier weight loss. So it helps in depletion of the fat deposits, strengthening and toning of the muscles, increasing the cardiovascular performance by improving the blood circulation. These programs also have shown benefits in relaxation of the muscular spasm, strengthening the immunity system, improving the muscular hypertrophy, as well as increasing the range of your muscular motions. Now let's come to the important question, whether there are any risk factors associated while using these machines for the weight loss. So there are no risk factors ideally associated while using the machines for the weight loss. But you should always remember to follow these programs under a proper medical guidance along with the doctor. In fact, these programs have shown a lot of improvement in the weight management with the post-pregnancy weight loss patients, overweight people with inability to walk or exercise, especially those patients who have a joint pains due to rheumatoid arthritis, osteoarthritis, muscular spasms. Also, people who are not able to move, maybe because of the lot of obesity, which I practice in my clinic, is ultrasound lipolysis or ultrasound cavitation. So the ultrasound cavitation or the lipolysis is basically a procedure that uses a very low frequency sound waves to break down the fat cells, which results in a very good inch loss and also treating the sagging of the skin. So the ultrasound cavitation is used for the targeted areas like abdomen, sides of the lower part of your back, thighs, arms, buttocks, where the fat has been accumulated. Cavitation or term itself, it sounds a bit scary, but let's know about how does it actually work. So cavitation is nothing but the liposuction technique that does not require any use of needles, anesthesia, or prolonged methods or the surgical methods. This cavitation destroys the fat cells using low frequency sound waves that penetrate and cause them to seep into the lymphatic system. So when the fat cell is destroyed, the fat is released and it is getting converted into the free fatty acids and glycerol. So this is basically a very simple technique where we actually use the sound waves to destroy the fat and not any invasive medium to do that. The benefit card of the ultrasound cavitation is basically the treatment is pain-free. It has no bruises like laser lipolysis. It has no cuts like surgical lipolysis. There is no swelling on the body. There is no need of the anesthesia. This ultrasound fat cavitation can be applied to almost all the parts of your entire body, including abdomen, thighs, inner thighs, buttocks, or back. It helps in increasing the blood circulation and also helps to remove the toxins. So these are some of the results achieved by the combination of diet, the machines, EM, sound lipolysis. As stated before, we also practice skin cosmetology and skin aesthetics in our clinic, where we use a fruit acid-based peels or the ultrasound skin machines for improving the melasma, acne patients, also the stretch marks, the sagging of the skin, all the problems related to the skin cosmetology, we deal with it. The results we have achieved by the combination of homeopathy and skin cosmetology, where the melasma, acne marks,
The skin psoriasis has been treated, and the skin has been looking like nothing had happened before. The case of lichen planus, which I have treated completely with the homeopathic medicines, and you can see the before and after results. The bonus point to this is it had never reoccurred in the patient who was previously suffering with this. It took approximately 3 months with the homeopathy to achieve the complete cure. When it comes to body and health assessment, nothing can beat Ultra Wellness. They offer free health assessments that cover everything from 15 minutes consultation to functional medicine consultation. With their advanced diabetes management and lab tests, they are able to provide the best possible care for their patients. If you are looking for a place that offers the best possible care for your health, then look no further than Ultra Wellness. Thank you so much, Ultra Wellness. Physicians and patients need to work together to pursue a care that improves your health. We follow this at Ultra Wellness. I thank you all, and especially Parle Bazaar, for giving me the opportunity to present my work. Thank you. Thanks a lot. आता एक जजेसना थोडासा वेळ लागेल आपल्याला जजिंग करायला, तर एक 5-10 मिनिटाच्या मध्ये काय करायचं आपण? एक 10 मिनटं नंतर थोडंसं इथे पण आपल्याला व्यवस्था बदलायला लागेल. मागच्या बाजूला त्यांचं कॅल्क्युलेशन जे आहे गुणांचं ते करतील. और आत्तापर्यंत 20 आपले सगळे पार्टिसिपेंट झाले, वेगवेगळ्या क्षेत्रातली मंडळी होती आणि त्यांनी खूप आत्मीयतेनं आपलं प्रेझेंटेशन दिलं, आपण सगळ्यांनी पाहिलं. आपण जसं सुरुवातीला म्हटलं की ही स्पर्धा नाही, तर हे एंटरप्रेनरशिपचं सेलिब्रेशन आहे आणि आपण त्या पद्धतीनं प्रत्येकाला दाद देत या कार्यक्रमाचा आनंद घेतलात, उत्तम प्रेझेंटेशन केलं. त्याबद्दल सगळ्यांसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात. नंतर बक्षिसं मिळाल्यानंतर वाजवायचेच आहेत, पण एक 10 मिनटाचा अगदी रिझल्ट येण्यापर्यंतचा थोडासा जो काळ आहे त्यासाठी इथे थांबतो आहे. धन्यवाद.
Hello, hello. La, la, la.
नमस्कार. कार्यक्रमाच्या सुरुवातीच्या टेन्शनपेक्षा आजचं टेन्शन थोडंसं जास्त वाटतंय. म्हणजे जे बोललेत त्यांना आणि तुमच्यापेक्षा जास्त जजेस नाही, कारण बऱ्याच लोकांनी मागे समोसेसुद्धा खाल्ले नाहीत. म्हणजे मला सांगण्याचा मुद्दा असा आहे की इतकं खूप जवळचं कॉम्पिटिशन होतं, त्याच्यामुळे त्यांनाही डोकेफोडी करावी लागली. कारण सरसकट सरळ रिझल्ट असला की जास्त त्रास होत नाही, 1 2 3 सरळ डिक्लेअर करता येतात. पण इथे प्रत्येक कॅटेगरीचा विचार करायचा आणि त्यातनं पुन्हा ते बेस्ट ठरवायचे. आणि शिक्षक आणि परीक्षक हे शेवटी डोळ्यामध्ये लाल पेन घेऊनच जन्माला आलेले असतात. त्यांनी कितीही चांगला रिझल्ट लावला तरी शिव्या शापांशिवाय त्यांना काही मिळत नाही. त्यांच्या दृष्टीनं ते बेस्ट असतात, पण स्पर्धकांच्या दृष्टीनं प्रत्येकाला असं वाटत असतं मीच जिंकायला हवं होतं, काहीतरी पार्शियलिटी झालेली आहे. पण ते सगळं सहन करून एवढा तासभर आपले जे सगळे जजेस बसले त्यांच्याबद्दल एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं अभिनंदन करू, आभार प्रकट करू. आणि आपण पाहिलं की शेवटपर्यंत तेवढ्याच उत्सुकतेने तेवढ्याच ऊर्जेने त्यांनी प्रश्न विचारले, प्रत्येकाला बोलतं केलं, त्यांच्याविषयी जाणून घेतलं. तेव्हा सगळ्या परीक्षकांचं आधी जजेसचं मनपूर्वक आभार. तुम्ही एवढा वेळ दिलात, इथे उपस्थित राहिलात. आणि मी व्यासपीठावर आता निमंत्रित करतो आहे चंदा मंत्री यांना. त्यांनी कृपया पार्ले बाजार ज्यांनी हा इव्हेंट ऑर्गनाईज केला, इतका सुंदर नवीन संकल्पना घेऊन आल्या, त्या फाउंडर आणि CEO चंदा मंत्री. त्यानंतर श्रीयुष ज्ञानेश चांदेकरजी, जे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आम्ही पार्लेकर याचे संपादक आणि त्याच्याबरोबर फाउंडर ज्ञानेशजी. त्याचबरोबर शेलटकर सर आपल्यामध्ये आहेत आणि पूर्वेश शेलटकर यांना विनंती करतो की त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं. आणि यानंतर मी आपल्या सगळ्या जजेसनी असं सांगितलं की आम्ही सगळे काही व्यासपीठावर येणार नाही. आमच्यापैकी पुन्हा एकदा आम्ही सर्वानुमते माधवी पेठे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं. आणि यानंतर आपण खरं तर पूर्वेशजी यांची ओळख फार मोठी आहे, कारण अनेक क्षेत्रामध्ये ते वावरत आहेत की हेड इन्स्टिट्यूशन ब्रोकिंग मुनाच नेटवर्क कॅपिटल, त्याचबरोबर प्रोफेसर म्हणून SNDT जानकीदेवी बजाज इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट स्टडीज इथे प्रोफेसर म्हणून ते सेवेत आहे. सिनियर व्हाईस प्रेसिडेंट सेंट्रम ब्रोकिंग, खूप मोठा असा त्यांचा बायोडेटा आहे. सिनियर व्हाईस प्रेसिडेंट अँड हेड ऑफ इक्विटी BOB कॅपिटल मार्केट्स लिमिटेड. प्रिन्सिपल ऑफिसर फंड मॅनेजर PMS. मला वाटतं जोरदार टाळ्या तुमच्या चालू ठेवा. प्रोफेसर सिडनॅम इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट स्टडीज, प्रोफेसर वेलिंगटन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट स्टडीज, सिनियर रिसर्च ॲनलिस्ट. नाही, मी ही का ओळख करून देतो आहे की आपण प्रमुख पाहुणे म्हणून ज्यांच्याकडून पारितोषिकं स्वीकारणार आहेत त्यांचं केवढं मोठं योगदान आहे या सगळ्या क्षेत्रामध्ये ते आपल्याला कळायला हवं. त्याचबरोबर सिनियर रिसर्च ॲनलिस्ट प्रोफेसर मुंबई एज्युकेशन ट्रस्ट MET लीग ऑफ कॉलेज. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. डायरेक्टर इंडिया ब्रोकिंग लिमिटेड. डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून ते सिमकॉम लिमिटेडमध्ये सुद्धा त्यांनी सेवा दिलेली आहे. आणि अशा अनेक पदांवर असताना आता प्रेझेंटली ते इंडिपेंडंट डायरेक्टर ऑन रोजमार्क लिमिटेडसाठी सुद्धा सेवेत आहेत. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. आणि ॲडवायझर ऑन भक्ती वर्ल्ड रेडिओ पूजा स्पिरिटेक याच्यासाठी सुद्धा ते सेवा देत आहेत. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करू. आणि मी विनंती करतो आपण चांदेकर सरांना, ज्ञानेश चांदेकर सर, हे त्यांना आपण एक पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन त्यांचा आपण या ठिकाणी सन्मान करावा. पूर्वेश शेलटकर. यानंतर ज्यांनी जजिंग केलं ना, खूप महत्त्वाची जबाबदारी ज्यांनी पार पाडली, म्हणजे आपला कार्यक्रम बरोबर
2:20च्या दरम्यान सुरू झाला आहे ते आत्तापर्यंत म्हणजे 9:15 झाले आहेत. म्हणजे आपण विचार करा किती तास सातत्यानं बसायचं आणि प्रत्येक गोष्टीचं बारकाईने निरीक्षण करून त्याचं गुणगान करायचं. खूप टफ जॉब असतो आणि तो ज्यांनी पार पडला त्या सगळ्या जजेसना आपण या ठिकाणी सन्मानित करणार आहोत. ओम क्रिएशन्सतर्फे जजेससाठी काही भेटवस्तू आहेत. मी संजीव लाटकर सरांना विनंती करतो त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं. संजीव लाटकर सर, ओम क्रिएशन्सच्या वतीनं आणि त्याचबरोबर क्लासिक विजन यांनी सुद्धा आपल्या जजेससाठी काही भेटवस्तू किंवा बंद लिफाफ्यात भेट पाठवलेली आहे. तर मी विनंती करतो ज्ञानेश सरांना त्यांनीसुद्धा आणि आपल्याकडे ओम क्रिएशन्सची सुद्धा मंडळी आहेत त्यांनाही विनंती करतो की आपण संजीवजींना इथे सन्मानित करावं. मिलिंद जोशी सर, ज्ञानेश चांदेकरजी आणि ओम क्रिएशन्स यांच्याकडून मिलिंद जोशी सरांना सन्मानित करण्यात आले. उदय तारदळकरजी, उदयजींसाठी सुद्धा जोरदार टाळ्या उद्या. ओम क्रिएशन्स आणि क्लासिक विजन यांच्याकडनं उदय तारगळकरजी यांना सन्मानित करण्यात येते. गजेंद्र देवडा, गजेंद्र देवडाजी यांनाही ओम क्रिएशन्स आणि क्लासिक विजनकडून आपण चंदा मॅडमना विनंती करतो की त्यांनाही सन्मानित करावं. चंदा मंत्री, आणि एक नारी सब पे भारी माधवी पेठे मॅडम, 4 पुरुष जजांबरोबर एक स्त्री ज्यांनी इतक्या उत्तम पद्धतीने आणि सर्वानुमते सगळ्यांनी त्यांना बोललं. माधवी पेठे मॅडम या, त्यांनाही आपण चंदा मॅडम आणि ओम क्रिएशन्सच्या वतीनं आपण सन्मानित करतो आहोत. यानंतर ज्ञानेश चांदेकरजी NIT जमशेदपूरमधनं ज्यांनी इंजिनिअरिंग केलं, पोस्ट ग्रॅज्युएट क्वालिफिकेशन इन बिझनेस मॅनेजमेंट अँड जर्नलिझम. अनेक म्हणजे मेटल वर्ड असेल किंवा स्टील वर्ड असेल या मॅगझिन इंडस्ट्रीज मॅगझिनचे ते लिडिंग एडिटर आहेत, पब्लिशर्स आहेत. त्याचबरोबर आम्ही पार्लेकर, हा पार्लेकरांना अतिशय अभिमान वाटावा असं फर्स्ट एवर सबर्बन न्यूजपेपर जो आहे तो मुंबईत ज्यांनी सुरू केला आहे ते ज्ञानेश चांदेकरजी, फाउंडर अँड CEO ऑफ द डिजिटल प्लॅटफॉर्म उद्योग विश्व याच्याच. आणि त्याचबरोबर प्रेझेंटेड पेपर इन न्यूमेरिक नंबर्स ऑफ इंटरनॅशनल कॉन्फरन्स अक्रॉस द ग्लोब. त्यांचे अनेक पेपर्स जे आहेत ते पब्लिश होत असतात. ते ज्ञानेश चांदेकरजी या सगळ्या इव्हेंटमध्ये ज्यांचा अतिशय म्हणजे जे पुढे दिसले नसले तरी तिथे बसून प्रत्येकाचं प्रेझेंटेशन ज्यांनी ऐकलं, पाहिलं आणि त्याच्यावर त्यांनी स्वतः काय काय नोंद घेतलेल्या आहेत त्याच्याविषयी बोलावं अशी मी त्यांना विनंती करतो. ज्ञानेशजी. नमस्कार. मी काही जास्त वेळ घेत नाही आहे पण ॲक्च्युली इट वॉज ॲब्सोल्युटली एनरिचिंग एक्सपिरियन्स फॉर मी. त्याचं जज काय म्हणाले किंवा प्रश्न पण एवढे वेगवेगळ्या प्रकारचे बिझनेसेस, त्यांच्या इंट्रिकसीज, काय प्रॉब्लेम्स असतात, त्यांच्या ग्रोथ स्ट्रॅटेजीज हे ऐकून इतकं मजा आली ना. एकदम खरंच तुम्हाला सांगतो की एवढे वेगवेगळे बिझनेसेस एका प्लॅटफॉर्मवर आणणं म्हणजे माझं थोडंसं कौतुक करावं असं वाटतं आमच्या टीमचं. पण खरंच इट वॉज अ व्हेरी युनिक एक्सपिरियन्स फॉर अस ऑल्सो की आम्हाला असं वाटलं की जशी म्हणजे त्याची थोडी भूमिका आपण म्हटली तर अशी सांगता येईल की जसं आपण म्हणतो पार्ले शिक्षणाचं माहेरघर आहे. गेल्या काही वर्षात स्पोर्ट्समध्ये पण पार्लं पुढे येत आहे. आपल्याकडे वेगवेगळे स्पोर्ट्स इव्हेंट होतात किंवा आपली मुलं जातात, नॅशनल इंटरनॅशनल इव्हेंट्स खेळायला जातात. तसं पार्ला ही उद्योगनगरी म्हणून सुद्धा पुढे यावी असं आम्हाला वाटतं, असं आम्हाला वाटत आलं आहे. आणि त्या दृष्टीने पार्ल्यातले जे बिझनेसमन आहेत, पार्ल्यातले जे एंटरप्रेनर्स आहेत, प्रोफेशनल्स आहेत, त्यांना आपण
पुश दिला पाहिजे, त्यांना आपण एक प्लॅटफॉर्म निर्माण केला पाहिजे असं आम्हाला नेहमीच वाटत आलं. आणि पार्ले बाजारच्या निमित्ताने आम्ही पार्ले बाजारच्या रूपाने आम्ही तो प्लॅटफॉर्म आता उपलब्ध करून दिलेला आहे. फक्त प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिल्यावर थांबायचं नाही असं आमचं म्हणणं आहे. आणि त्यानुसारच वेगवेगळे आपण पार्ले बाजारच्या थ्रू वेगवेगळे उपक्रम आपण राबवणार आहोत. त्यातला पहिला उपक्रम मला वाटतं आहे आणि त्याला तुम्ही दिलेला रिस्पॉन्स जो आहे तो बघून आमचा उत्साह द्विगुणित झालेला आहे. आणि खरंच दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला जे जजेस लाभलेले आहेत ते खरंच दे आर व्हेरी एक्सपर्ट्स इन देअर ओन फील्ड आणि त्यांनी खूप छान प्रश्न विचारले. म्हणजे मला असं वाटतं की पार्ले बाजारने किंवा आम्ही पार्लेकरनी सुद्धा एखादं प्रेझेंटेशन इथे करून त्यांच्याकडून काही प्रश्न आम्ही विचारून घेतले असते. कारण कसं असतं की जेव्हा आपण एखादं प्रेझेंटेशन करतो, एखादं एंटरप्रेनर तुम्ही आहात सगळे, तुम्ही प्रेझेंटेशन केलं तेव्हा पहिली गोष्ट म्हणजे आपल्या बिझनेसविषयी आपण खूप विचार करतो तेव्हा त्या प्रेझेंटेशनच्या निमित्ताने. आणि जेव्हा ग्रोथ स्ट्रॅटजी किंवा ब्रँडिंग वगैरे असे विषय येतात तेव्हा आपल्याला असं वाटतं वी शूड शेअर इट विथ समबडी. कोणीतरी आम्हाला प्रश्न विचारावेत, कोणीतरी आमच्यावर काहीतरी टिप्पणी करावी. आणि हे सगळं आपण या उपक्रमाच्या माध्यमातून साध्य केलं. मला वाटतं जजेसनी फक्त टिप्सच दिले नाहीत तर त्यांनी जे डायरेक्टेड प्रश्न विचारले त्या प्रश्नांनीसुद्धा आपल्याला खूप काही त्याच्यातून मिळतं, खूप डायरेक्शन मिळते आणि आपला पुढला प्रवास चालू राहतो. तर असं सर्व मला वाटतं आज दिवसभर आपण सर्वांनी खूप एन्जॉय पण केलं आणि आपल्या सर्वांना खूप माहिती मिळाली. खूप टेकअवेज आहेत आपल्या सर्वांसाठी. टेकअवेज जसे एंटरप्रेनरसाठी आहेत तसे आमच्यासाठी पण टेकअवे आहेत. कमी गर्दी हे पण आमच्यासाठी टेकअवे आहे. आणि आय ॲश्युअर यू की पुढल्या वेळेला हे सगळे ही खुर्च्या आपल्याला भरलेल्या दिसतील. अदरवाईज ऑल्सो खुर्च्या जरी भरलेल्या नसल्या तरी आपण डिजिटल प्रमोशन ॲट आवर लेवल अँड ॲट युअर लेवल आपण करणारच आहोत. त्यामुळे तसा फारसा 50-100 खुर्च्यांनी फरक पडत नाही. वी विल बी रिचिंग थाउजंड्स अँड थाउजंड्स ऑफ पीपल. पण तरीसुद्धा हा जो आपल्याला एक शॉर्टकमिंग पहिल्या याच्यात राहिलं ते आपण पुढल्या याच्यात डेफिनेटली ते राहणार नाही अशी आपण काळजी घेऊया. आणि परत तुमच्या सर्वांचे धन्यवाद. तुम्ही खूप आमच्या पहिल्याच प्रयत्नाला छान उत्स्फूर्त प्रतिसाद दिलात आणि तुमच्या सगळ्यांची प्रेझेंटेशन्स खूप छान झाली. खरं सांगतो मला अगदी सगळ्यांची प्रेझेंटेशन्स आवडली. प्रत्येकाकडून मला काहीतरी पर्सनली टेक अवे मिळालं. हा माझा फायदा झाला पर्सनल, सगळ्यांचा फायदा झाला असेलच मला वाटतं. तर आपण असेच उपक्रम याच्यापुढे असे काही करत जाऊ की ज्या योगे पार्ल्याला उद्योगनगरी म्हणून सुद्धा प्रसिद्धी मिळेल. थँक्यू व्हेरी मच. आणि यानंतर सगळ्या जजेसच्या वतीनं म्हणजे सुरुवातीलाही आपण असं म्हटलं होतं, आम्ही असं सांगितलं की सगळ्यांनी बोला. ते म्हणाले नाही, आम्ही सगळ्यांच्या वतीनं एक प्रातिनिधिक स्वरूपात बोलेल. आणि त्या माधवी पेठे मॅडम आहेत. त्यांनी हा संपूर्ण इव्हेंट म्हणजे सुरू होण्याच्या आधीसुद्धा त्या बोलल्या होत्या. आता तो इव्हेंट कंप्लीट झाला आहे आणि सगळ्यांसाठी नवीन होतं. म्हणजे इथे सादरीकरण करणाऱ्यांसाठी नवीन होतं, तेवढं बघणाऱ्यांसाठी सुद्धा नवीन होतं. खूप काही आम्हाला शिकता आलं. इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग होत आहेत आणि इतक्या वेगवेगळ्या पद्धतीनं लोक काम करत आहेत. तर त्याबद्दल आता तुम्ही जज म्हणून बोलावं असं आमची अपेक्षा आहे. माधवी पेठे मॅडम, एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करू. सर्वप्रथम हे वर्तुळ पूर्ण नाही झालं आहे. आत्ता तर त्या वर्तुळाला एक बिंदू सापडून त्याचे पुन्हा त्रिज्याहून वेगळं वर्तुळ होणार आहे, व्यास वाढणार आहे. या आशेवरतीच मी सुरुवात करते आहे. पहिली गोष्ट म्हणजे मघाशी मी सकाळी म्हटलं होतं सुरुवात करताना दुपारी, तेच आत्ता पुन्हा सांगते. हा अतिशय अभिनव उपक्रम होता आणि तो करताना आम्ही सगळ्यांनी स्वतःच इतकं एन्जॉय केलं आहे की 2 वाजल्यापासून आत्ता 9:30 कधी वाजले ते आम्हालाच कळलं नाही. अतिशय सुंदर खुमासदार खुसखुशीत किस्से सांगत जे सूत्रसंचालन झालं त्याच्यासाठी पण खरं तर खूप सुंदर टाळ्या त्यांच्यासाठी व्हायला पाहिजेत. एकच फक्त शेवटी प्राचार्य ना, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही म्हणतात तसं. 1-2 गोष्टींमध्ये ज्या चुका जाणवल्या तेवढं सांगते. ही स्पर्धा नव्हतीच, आपण सुरुवातीलाच म्हटलं होतं. त्याच्यामुळे आम्ही जज नव्हतोच, परीक्षक नव्हतो. आम्ही इथे ह्याच भावनेतनं बसलो होतो की आपल्यालाही जसं ज्ञानेशजींनी सांगितलं तसं की आम्हाला किती वैविध्यपूर्ण आपलं पार्लं ऐकायला मिळतंय, अनुभवायला मिळतंय. आणि त्याचा जो काही आनंद होता ना, तो आनंदच आमच्यासाठी खूप मोठा होता. त्यामुळे मी
साधारणतः सर्व स्पर्धांसाठी जी वाक्य उच्चारली जातात, इकडे काही कोणी हरलं नाही, जिंकलं नाही, सगळेच तुम्ही पुढे जाताय आयुष्यात वगैरे वगैरे, असं मी काहीच म्हणणार नाही. कारण प्रामाणिकपणे सांगते, तुमची जिद्द, तुमची मेहनत, तुमचे कष्ट आणि तुम्ही हा उद्योजकतेचा घेतलेला वसा, हेच इतकं मुळात कौतुकार्ह आहे की आम्ही वेगळं अजून त्याच्यासाठी काही करणं अपेक्षित नाही आहे. पण हे तितकंच खरं आहे की दरवर्षी सगळ्यांनी पुढे पुढे जायचं. त्याच्याऐवजी मला असं वाटतंय की आज आपण काही प्रातिनिधिक लोकांचं इथे एक नमूद करणार आहोत की ह्यांनी केलेल्या ज्या त्यांच्या व्यवसायाविषयीचे विचार आहेत किंवा त्याची जी मांडणी आहे, त्याच्यामध्ये आम्ही जे विचार आणि निकष मुळात घेतले होते, विचारात धीन होते आमच्या, त्याच्यामध्ये की तुम्ही हा व्यवसाय पुढे वाढवण्याच्या दृष्टीने तुमच्या मनात किती वेगळ्या वेगळ्या संकल्पना आहेत. दुसरं, काही जणांचे पारंपरिक व्यवसाय होते, काही जणांचे अगदीच त्यांनीच सुरुवात केलेले, जिद्दीने सुरुवात केलेले व्यवसाय आहेत. साहजिक आहे त्याच्यामध्ये थोडाफार पुढे मागे असण्यात फरक पडणार आहे. पण याचा अर्थ असा नाही की ज्यांना आधीपासून पार्श्वभूमी होती त्यांचा विचार नाही करायचा. कारण वेगळं काय, त्यांना तर सगळं ताट वाढून मिळालं होतं, पण ते मिळालेलं ताट वाढून सुद्धा पुढे नेण्याचं एक कसब असतं. आणि ताट नसताना सुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला स्वतःचा सगळा एक प्लॅटर म्हणतो तसे तयार करायचा आहे, हा पण एक वेगळा विचार असतो. तर हा सगळ्याचा साकल्याने विचार करून आपण काही निवडक व्यक्तींचा आज इथे प्रातिनिधिक, पुन्हा मी सांगते आहे तसा, सन्मान करणार आहोत. पुन्हा एकदा त्यात प्रथम, द्वितीय, तृतीय असं नाही, तर त्या तीन म्हणजे 3 कॅटेगरी ज्या आपण ठरवलेल्या आहेत की बिझनेस सस्टेनेबिलिटी, ब्रँड स्ट्रॅटजी आणि टेक्नॉलॉजी, हे 3 मुख्य आम्ही आधार त्याच्यामध्ये बघितले. आणि त्याच्यामध्ये आम्हाला जे जास्त क्रिएटिव्ह काम करणारे वाटले त्यानुसार आपण त्यांचा प्रातिनिधिक आज इकडे सत्कार करतो आहोत. अर्थात अजून एक महत्त्वाची गोष्ट, मला पारितोषिक कोणाला मिळाले हे जाहीर करायचं नाही आहे, पण एक डिस्क्लेमर नक्की द्यायचं आहे की ओम क्रिएशन्सतर्फे जजेसना हे मिळणार होतं हे आम्हाला आधीपासून काही माहिती नव्हतं. त्यामुळे जर त्यांना बक्षीस मिळालं असेल तर कृपया गैरसमज करून घेऊ नका की तुमच्या समोरच ते, अर्थात विनोदाचा भाग बाजूला. पण सगळ्यांचं खूपच मनपूर्वक मी अभिनंदन करण्यापेक्षा मी त्यांना धन्यवाद देते. पुन्हा पुन्हा सांगते, आम्ही त्या भूमिकेतच नव्हतो परीक्षणाच्या, आम्ही ह्याच भूमिकेत होतो की आपल्याला किती आज वेगळं वेगळं शिकायला मिळते. त्यामुळे ह्या अनुभवासाठी तुमचे सर्वांचे आणि आज ज्यांनी भाग घेतला त्या सर्वांचे मी धन्यवाद म्हणते. नाही, बरं झालं मॅडमनी हे सांगितलं की गिफ्ट दिली आहेत की नाही ते आम्हाला माहिती नाही. पुढल्या वेळी काय होईल, जजिंगच्या सुरुवातीच्या आधीच गिफ्ट देऊन लोक मोकळे होते. यानंतर आपण आजचे आपले सन्माननीय पाहुणे जे आहेत आजच्या कार्यक्रमासाठी लाभलेले आणि जे इंडिपेंडंट डायरेक्टर म्हणून रोजमकवर कार्यरत आहेत आणि अनेक आपण त्यांच्याबद्दल बघितलं की ते प्रोफेसर म्हणून कार्य करत आहेत, अशा अनेक क्षेत्रात ज्यांचा वावर आहे, ते पूर्वेश शेलटकरजी यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मार्गदर्शनपर थोडं बोलावं, हितगुज करावं. पूर्वेश. नमस्कार मित्रमैत्रिणींनो. सगळ्यात पहिलं तर उदय सर यांचे धन्यवाद की त्यांच्यामुळे मला आज इथे यायला मिळते. आणि मी ना बेसिकली माझी यांनी बरीच काय वेगवेगळी ओळख करून दिली आहे, पण प्रामाणिकपणे तुम्हाला सांगायचं तर मी एक बेसिकली कॅपिटल मार्केटमध्ये काम करणारी व्यक्ती आहे. कॅपिटल मार्केट म्हणजे शेअर मार्केट. तर मी करतो काय, तर साधारणतः भारताची म्युच्युअल फंड इंडस्ट्री ही 42 लाख कोटीची आहे. त्याच्यात 28 लाख कोटी हे डेट आहे आणि 14 लाख कोटी ही इक्विटी आहे. ठीक आहे. आणि हे जे 14 लाख कोटी इक्विटी आहे त्याच्यातले साधारणतः 13,70,000 कोटीपर्यंत इक्विटी असलेल्या म्युच्युअल फंड यांच्या CIO किंवा सिनियर फंड मॅनेजर किंवा हेड ऑफ इक्विटी किंवा ॲनालिस्ट ह्या लोकांशी मी बोलतो. हे माझं काम आहे मुळात. त्यामुळे हा जो सब्जेक्ट आहे हा व्हेरी क्लोज टू माय हार्ट आहे. त्यामुळे जेव्हा मला उदय सरांनी सांगितलं की बाबा असा एक प्रोग्राम आहे त्याला तू येशील का, तर तेव्हा मला हेच सजेस्ट करायचं होतं की या प्रोग्राममध्ये मी काय कॉन्ट्रीब्यूट करू शकतो. इन द सेन्स की एक पारितोषिक देणं हा एक प्रकार झाला, पण माझा तुम्हाला सगळ्यांना 2-3 महत्त्वाचे सल्ले असतील जे माझ्या मते तुम्ही थोडे सिरियसली घ्या ह्या सल्ल्यांना. सगळ्यात पहिलं म्हणजे मित्रांनो, कुठलंही सरकार येवो, 2.7 ट्रिलियनची भारतीय इकॉनॉमी ही 5 ते 10 ट्रिलियन होणार. ठीक आहे. प्रश्न हा असेल 5 वर्षात होईल का 10 वर्षात होईल.
प्रेझेंट सरकार असेल तर कदाचित 5 वर्षाला होईल, नसेल तर 10 वर्षात होईल. ठीक आहे. प्रत्येक या इथे बसलेल्या प्रत्येक माणसाला मी हे आवर्जून सांगू इच्छितो, आणि मी कॅपिटल मार्केटमध्ये बऱ्यापैकी जाणता माणूस आहे म्हणून सांगतो. आणि मी हे वाक्य म्हणत असताना मला माहिती आहे, मी हे वाक्य अहंकाराने म्हणत नाही आहे किंवा अभिमानाने म्हणत नाही, मी स्वाभिमानाने म्हणतोय. ठीक आहे. प्रत्येक इथे उपस्थित असलेला माणूस, आणि खास करून एंटरप्रेन्योर्स ज्यांनी प्रेझेंटेशन्स केली, तुम्ही जर का 100 कोटीचा कॅश आणि बँक बॅलन्स नाही करू शकलात पुढच्या 10 वर्षात, तर तुम्हाला स्वतःची लाज वाटली पाहिजे. इतकी प्रॉस्पेरिटी या देशात येऊ घातलेली आहे. आणि ही प्रॉस्पेरिटी सहज आहे का? हो, सहज आहे. एकेकाळी आपण ऐकलं होतं IPO मार्केट हे केवळ कदाचित एक काही ठराविक ग्रुपसाठी होतं. म्हणजे मला माहिती आहे, दीना मेहता मॅडम ज्या आसित सिंह मेहताच्या व्हाईस प्रेसिडेंट आहेत, म्हणजे प्रेसिडेंट आहेत रादर, त्या त्यावेळी बॉम्बे स्टॉक एक्सचेंजच्या प्रेसिडेंट होत्या. यांनी माझी ओळख करून देत असताना सांगितलं की इंडिया ब्रोकिंग नावाच्या कंपनीत मी डायरेक्टर होतो 2000 साली. तर तेव्हा मला त्यांनी BSCत हा प्रश्न विचारला होता, अरे तू तर मराठी माणूस आहेस, तू इथे येऊन काय करतोयस? हे म्हणजे ब्रोकिंग वॉज मोर नोन एज गुजराती मारवाडी सर्कल. आय एम सॉरी, मी कोणाला ऑफेंड करत नाहीये, पण दॅट इज द क्वेश्चन आज टू मी. आणि आज हे एवढे सगळे लोक, ज्याच्यामध्ये खास करून मराठी लोक, तेही पार्ल्यातले, हे बघून माझा ऊर अभिमानाने भरून आलेला आहे. त्यामुळे मला तुम्हाला हे नमूद करावं असं वाटतं की IPO हा फक्त एकच रूट नाही आहे तुम्हाला पैसे मिळण्याचा. तुम्ही जे काही ग्रोथ कराल त्याच्यासाठी कॅपिटल लागतं. कॅपिटल घेण्यासाठी कुठल्याही प्रकारची लाजशरम बाळगू नका. बँकांकडे जाऊन लोन घेऊन त्याच्या इंटरेस्टच्या टेन्शनमध्ये जायच्यापेक्षा तुम्ही इक्विटीचा रूट हा अपनावा किंवा त्याच्यासाठी तिकडे तुम्ही जा. तुम्हाला कल्पना नसेल मित्रांनो, जेव्हा मी तुम्हाला ही 13-14 लाख कोटीची इक्विटी इंडस्ट्री म्हणतोय, त्याच्यामध्ये PMSs ही खूप मोठी भूमिका बजावत आहेत. तिकडे 50, 100, 500 कोटीचे छोटे छोटे PMSs आहेत. ऑल्टरनेट इन्व्हेस्टमेंट फंड, ज्यांना AIF कॅटेगरी 3 म्हटलं जातं, ते खास करून लिस्टेड अनलिस्टेड दोन्ही स्पेसमध्ये इन्व्हेस्ट करतात. आणि तुम्हाला लागत असणारी छोटीची छोटी रक्कम 25 लाख असेल, 50 लाख असेल, 1 कोटी असेल, 5 कोटी असेल, हे लोक तुम्हाला सहज देऊ शकतात. इक्विटी कॅपिटलमध्ये पैसे रेज करण्यासाठी तुम्हाला फक्त एकाच गोष्टीची गरज असते, त्याचं नाव आहे व्हॅल्युएशन रिपोर्ट. हा व्हॅल्युएशन रिपोर्ट ॲज पर मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्स म्हणजे MCA याच्यानुसार IBBI या शब्दाचा अर्थ आहे इन्सॉल्वन्सी अँड बँक्रप्सी बोर्ड ऑफ इंडिया, आणि NCLT म्हणजे नॅशनल कंपनी लॉ ट्रिब्युनल, या दोघांच्या अप्रुव्हलमध्ये एखादा कॅटेगरी 1 मर्चंट बँकर देतो. हा रिपोर्ट केवळ 1-2 लाख रुपयापासून ते अगदी EY KPMG म्हणजे जे दिग्गज आहे त्या क्षेत्रातले यांच्याकडे गेला तर तो 25-50 लाखाचा होईल. पण माझ्या मते आय एम शुअर तुम्ही 50 लाख म्हणजे 50,000 ते 1-2 लाख रुपये खर्च करून तो व्हॅल्युएशन रिपोर्ट बनवू शकता. तो रिपोर्ट तुम्ही बनवला तर तुम्ही पैसे रेज करू शकता इक्विटीमध्ये. आय एम शुअर तुमच्यापैकी बऱ्याच लोक हे ऐकत असतील, नॅशनल स्टॉक एक्सचेंज अजूनपर्यंत लिस्ट झालेला नाहीये. गेले 10 वर्ष आपण तर रोज लिस्ट होईल असंच ऐकतोय, बरोबर आहे. परंतु हा प्रायव्हेटली ट्रेड होतो. याचे 10 शेअर, 20 शेअर, 50 शेअर प्रायव्हेटली ट्रेड होतात आणि ट्रान्सफरही होतात. तसेच मित्रांनो, तुमची कंपनीची जी काही इक्विटी असेल, 1 कोटी असेल, 10 कोटी असेल, 5 कोटी असेल, तुम्ही त्याचे छोटे छोटे लॉट्स करा. 1 लाखाचे करा, 5 लाखाचे करा, 10 लाखाचे करा, आणि ते लॉट तुमच्या मित्रमंडळींना किंवा थ्रू मर्चंट बँकर्स, थ्रू वेल्थ मॅनेजर्स, हे सगळे तुम्ही इंडिव्हिज्युअल लोकांना देऊ शकता. आणि ते इंडिव्हिज्युअली त्यांच्या नावाने, आणि हे डीमॅटमध्ये करा. कारण काय ना, ते फिजिकल शेअर सर्टिफिकेट आपल्याला ते रिलायन्सने फार घाबरवून टाकलेलं, बरोबर आहे ना. त्याचे किती शेअर सर्टिफिकेट होतं आणि किती इक्विटी होती कोणालाच माहीत नव्हतं. म्हणूनच डिमॅटेरियलायझेशन या देशात इंट्रोड्यूस झालं. लेट्स बी ऑनेस्ट, मी काय रिलायन्सच्या विरुद्ध नाही, परंतु त्याच्यामुळे तुम्ही तुमचे शेअर, तुमची जी कुठली बँक असेल, SBI असेल, ICICI असेल, कोटक असेल, HDFC असेल, कोणी असेल, त्यांच्या सिक्युरिटीज आर्ममधनं डीमॅट करा आणि ते डीमॅटचे शेअर्स तुमच्या मित्रमंडळींना द्या. लक्षात ठेवा, 1 कोटी रेज करण्यासाठी तुम्हाला फक्त 10 लाख रुपये भरणारे 10 लोक पाहिजेत. ते तुमचे मित्रमंडळी असू शकतात किंवा बाहेरचे कोणी कॉर्पोरेट, जसे आज तुम्ही इकडे प्रेझेंटेशन केले, इथे उपस्थित असलेले बरेचसे लोक असू शकतात, माझ्यासारखे बरेचसे लोक असू शकतात. आणि ही इक्विटी तुम्हाला मिळाली की तुम्ही 2 बर्डनमधनं मुक्त आहात. एक तर तुम्हाला इंटरेस्टचा मीटर नाही, दुसरं म्हणजे तुम्ही ह्याच्यात मायनॉरिटी स्टेक विकता इफेक्टिव्हली. समजा एखादी कंपनी 20-25 कोटीची असेल आणि त्याला आत्ताच्या घडला ग्रोथसाठी फक्त एखाद्याच कोटीची गरज असेल, तर म्हणजे ते किती टक्के विकतायत? 4% विकतायत ना. त्यामुळे ते काय तुमच्या बोर्डावर येऊन बसणार नाहीत जे कोण इन्व्हेस्टर येणार आहेत ते, किंवा तुम्हाला तुमचं डोकं खाणार नाहीत की बाबा तू काय करतोयस मला सांग, काय करतोयस मला सांग.
प्रायव्हेट इक्विटी इन्व्हेस्टर हा कदाचित सगळ्यात मोठा सो टू से दादा आहे, किंवा एक प्रकारे आय एम सॉरी टू यूज द वर्ड बट आय वॉन्ट टू यूज द वर्ड डाकू आहे. कारण तो सतत तुमच्या डोक्यावर बंदूक ठेवून सांगतो, तू हे बोलला होतास, तू हे का केलं नाहीस, तू हे बोलला होतास, तू हे का केलं नाहीस. हे जे बाकीचे इक्विटी इन्व्हेस्टर्स आहेत, जे मी आता म्हणतोय, जे तुमच्या कंपनीत येऊ शकतात, ते असं काहीही करणार नाहीत, करू शकत नाहीत, कारण त्यांना अलाउडच नाही आहे ते. त्यामुळे तुमची माहिती आहे ती रिस्ट्रिक्टेड टू द एक्सटेंट ऑफ क्वार्टरली रिझल्ट अपडेट. आणि तुम्ही जर का ट्रान्सपरंटली तुमचं सांगत राहत ना, तर काही त्याच्यात कुठलाही इन्व्हेस्टर वाईट वाटून घेत नाही. मुळात कॅपिटल मार्केटमध्ये एकच गोष्ट गरजेची असते, ती म्हणजे ऑनेस्टी आणि तुमची डिस्क्लोजर्स. का इन्फोसिसला व्हॅल्युएशन मिळतं जास्त, का टाटा ग्रुपला व्हॅल्युएशन मिळतं जास्त, कारण ते ऑनेस्ट आहेत. त्यांचं आता TCS सारखी कंपनी बघा ना, IT मध्ये एकमेव कंपनी आहे जिने तिच्या मागच्या 30 जूनच्या कॉनकॉलमध्ये काय सांगितलं, बाबांनो IT मध्ये त्रास आहे. आधी क्लायंट आम्हाला 2-3 वर्षाची व्हिजिबिलिटी द्यायचा, आता आम्हाला क्लायंट सांगतो मंथ ऑन मंथ बोल. आता जर का TCS सारखी कंपनी सारखी मंथ ऑन मंथ म्हणजे या महिन्याचे पैसे घेऊन जा, पुढच्या महिन्याचे बघूया सांगते, तर ह्याचा अर्थ IT मध्ये कुठेतरी गडबड आहे. बरोबर आहे की नाही. पण हे TCS आहे म्हणून ती सांगू शकते आणि त्याच्यासाठी त्याला प्रीमियम मिळतो. तो स्टॉक कोणी ठोकला नाही त्यांनी हे म्हटल्यानंतर. इनफॅक्ट आजही तो वन ऑफ द लाईफ हाय किंवा 52 वीक हायलाच उभा आहे. बरोबर आहे की नाही. तशीच तुम्ही सुद्धा तुमच्या कंपनीच्या बाबतीत काही 19-20 असेल तर ते जाऊन इन्व्हेस्टर्सची हितगुज करा. उलटे आय एम कॉन्फिडंट, तुम्ही जर का ऑनेस्ट असलात ना, लोक जास्त पैसे तुमच्या कंपनीत टाकतील आणि त्याच्यामुळे तुम्हाला बंधन नसेल कुठलीही गोष्ट क्रिएट करण्यासाठी, बनवण्यासाठी. लक्षात ठेवा, IPO मार्केट, FPO मार्केट, प्रायव्हेट प्लेसमेंट मार्केट हे आत्ताच्या घडीला सेबीनी भयंकर ट्रान्सपरंट केलेलं आहे. SME सेगमेंटमध्ये कदाचित तुम्हाला लिस्टिंगमध्ये टेन्शन येऊ शकतं, कारण काय ना की बरेचसे उपद्व्यापी लोकांनी बरेच काही प्रकार केलेले आहेत. म्हणजे 9 कोटीच्या SME IPO साठी सडनली जेव्हा 3000 कोटी येताना दिसतं, म्हणजे नक्कीच काहीतरी गडबड आहे. म्हणजे एक तर प्राइसिंग चुकली आहे किंवा मग मॅनिप्युलेशन झालं. इट्स व्हेरी सिम्पल. म्हणजे हे काय समजण्यासाठी कोणा ज्योतिषाची गरज नाही. त्यामुळे तुम्ही पण त्या रस्त्याने जाण्यापेक्षा तुम्ही सरळ ढोबळ मनाने ऑनेस्टीच्या रस्त्याने जा. तुम्ही तुमची ट्रान्सपरन्सी जेवढी ठेवाल, आणि काय ना, डिजिटायझेशनमध्ये गोष्टी फार फुकट झालेल्या आहेत. एकेकाळी तुम्हाला लोकांना पत्रकं वाटायला लागायची, जे आत्ता सर म्हणाले हे पार्ले टाइम्स किंवा काय जे मॅगझिन सर म्हणतात ते. तर डिजिटायझेशनच्या थ्रू यू आर इझिली रिचिंग सो मेनी पीपल. आजकाल सोसायटीच्या ह्याच्यामध्ये आय एम शुअर तुम्ही मोठ्या सोसायट्यात राहता, तिकडे त्या लिफ्टच्या एंट्रन्सच्या बाजूलाच एक छोटासा डिजिटल बोर्ड असतो, जिकडे कंटिन्युअस ॲडव्हर्टाइजमेंट येत राहतात आणि त्याची व्हॅल्यू काही फारशी नाही आहे. त्यामुळे रिचिंग पीपल इज नॉट डिफिकल्ट. सो आय वुड अर्ज अँड रिक्वेस्ट यू टू गो फॉर इक्विटी रूट. तुमची स्वतःच्या कंपनीची व्हॅल्युएशन करून घ्या. ती व्हॅल्युएशन करून घेऊन जिकडे काही तुम्हाला मीडिया प्रेझेन्स जो सहजगत्या मिळू शकत असेल, तिथे लोकांना कळवा. पार्ल्याच्या बाहेरही विश्व आहे. अख्खी मुंबई ही एकमेव या देशातली शहर आहे जे 24 तास आणि 365 दिवस इलेक्ट्रिसिटी आपल्याला आहे. बाकी लोकांच्याकडे लोडशेडिंग होतं, आपल्याकडे होत नाही. याचा अर्थ इथे पैसा आहे म्हणून ते आहे की नाही. मग तो पैसा घ्या ना मित्रांनो. त्याच्यामुळे माझं एवढंच म्हणणं आहे की इथे तुम्ही डोंट रेस्ट्रिक्ट युअर सेल्फ टू डेट आणि बँक आणि हे ते. हो, बँका काय, मी बँकांचा काही दुश्मन नाही, पण मला असं वाटतं की ते इंटरेस्टचं बर्डन असलं ना, तर आपल्यासारखा मराठी माणूस थोडासा घाबरट असतो. नको बाबा, तो पहिला EMI म्हणजे पगार आल्यानंतर पहिले EMIचे पैसे बाजूला आणि मग बाकी कॅल्क्युलेशन. हेच करत आपल्यापैकी बरेच लोक मोठे झालेले आहेत. पण इक्विटीचा रूट हा सोपा रूट आहे. हा रूट तुम्हाला कुठेही गडबड म्हणजे करण्याची शक्यता नसते जर का तुम्ही ट्रान्सपरंट असाल. मी परत रिपीट करतोय, बिझनेस तुम्ही करताय, चुका होतात. चुका झाल्याबद्दल काही प्रॉब्लेम नसतो, त्या ट्रान्सपरंटली सांगितल्या नाहीत तर प्रॉब्लेम असतो. त्यामुळे हे एक ब्रीद किंवा हे एक थीम डोळ्यासमोर ठेवून कृपया भरपूर पैसे कमवा. ह्या रूममधल्या प्रत्येकाची 100 कोटीचा बँक बॅलन्स, कॅश अँड बँक बॅलन्स, मी ॲसेट म्हणत नाही, म्हणजे तुमचं घराची व्हॅल्यू तेवढी झाली म्हणत नाही. हा 2030 पर्यंत झालाच पाहिजे, कारण भारत तेवढ्या प्रगतीने ग्रो होणारच आहे. थँक्यू. नमस्कार. धन्यवाद पूर्वेश सर. आता मला पण जरा बरं वाटायला लागलं की 100 कोटीच्या लोकांसमोर मी बोलतोय. मला 30 हो म्हणजे तर बरं वाटायला लागलं. आणि आपला इव्हेंट आणखीन काही वर्षात करोडपतींचा इव्हेंट होणार आहे. आणि आपण मगाशी म्हणत होतो तो इथले 100 सीट्स नाही, आपल्याला दिनातच बुक करायचे आता डायरेक्ट काही वर्षात. तर आता अतिशय महत्त्वाची दिल की धडकन बढ़ा लीजिए.
आपण रिझल्ट्सकडे वळतो आहे. हे रिझल्ट्स आता जे आपण डिक्लेअर करतो आहे ते कॅटेगरी वाईज 3 काढलेले आहेत. जजेंनी सर्वानुमते ठरवलेलं आहे. आणि 3 कॅटेगरी कोणत्या होत्या आपल्याला माहिती आहे. स्ट्रॅटेजी अँड ब्रँडिंग एक कॅटेगरी, त्याच्यामध्ये 3, त्याच्यात पहिला दुसरा तिसरा असं काही नाही आहे. कॉमन मी नावं जरी घेतली तरी पण पहिला दुसरा तिसरा असं काही समजायचं नाही. टेक्नॉलॉजी अँड इनोव्हेशन आणि ग्रोथ अँड सस्टेनेबिलिटी या 3 कॅटेगरीमध्ये 3 असे आपण हे केलेत. आणि पण त्याच्याबरोबर बाकीचे जे पार्टिसिपेंट्स आहेत त्यांनासुद्धा आपण या ठिकाणी सन्मानित करणारच आहोत. हेही आपण लक्षात ठेवा, कारण 9 झाले की आम्ही बाकीचे जातो असं नाही. तर कृपया सगळ्यांनी इथे थांबायचं आहे. तर पहिलं मी पूर्वेश सरांनाच विनंती करेन की तुमच्या शुभ हस्ते आपण आज ही पारितोषिकं द्यायची. स्ट्रॅटेजी अँड ब्रँडिंग, आसन योगा. पूर्वेश सरांना घाबरवलं तुम्ही. त्यांना वाटलं आता सूर्यनमस्कार मारून दाखवताय का काय आसन योगाचं, ते म्हणून लगेच पटकन त्याने. आणि दुसरं स्ट्रॅटेजी अँड ब्रँडिंग मधलं पाहते VM मुसळणकर अँड सन्स गोल्ड. VM मुसळणकर अँड सन्स गोल्ड. Branding third, wealthness. Technology and innovation. Taksh Realtors. Taksh Realtors. सर बरेच पार्लेकर तुमच्याकडे रिडेव्हलपमेंटसाठी आता येणार, सेल्फ डेव्हलपमेंटसाठी रायदर. त्यामुळे MN राव. Technology and innovation, Rao sir. Technology and innovation, third one, Oberon Modular. अरे बोलायला वेगळे होते ना आणि पारितोषिकं घ्यायला वेगळे. हो, असं अलाउड नाही ना पण आपल्याकडे. पण त्याच्यापेक्षाही बोलणारे इकडे आणि एक उत्तर देणारे समोर आहेत तिकडे. कॉंग्रॅच्युलेशन्स. ग्रोथ अँड सस्टेनेबिलिटी, ओम डिझायनर्स. ग्रोथ अँड सस्टेनेबिलिटीच्या डॉक्टर वृषाली स्किनॉलॉजिक्स. And sustainability, dining delights. डायनिंग डिलाइट्सचे कोणी नाही आहेत बहुतेक. आहेत.
9 जी पारितोषिकं आपण आता दिली आहेत ही प्रत्येक कॅटेगरीमधले 3 जे उत्तम आजच्या दिवशी वाटले आणि त्या कॅटेगरीत फिट बसणारे वाचले आणि त्या सगळ्या परीक्षकांच्या मतानुसार झाले. पण आता बाकीचे जे उरलेले आपले सहभागी होते त्यांनासुद्धा आपण सरांच्या हस्ते सन्मानित करतो आहोत. मी ग्लोब वॉन्डरर यांना विनंती करतो. त्यांचं कोणी प्रतिनिधी आहे का? ग्लोब वॉन्डरर नाही आहेत, आपण त्यांचं राखून ठेवूया ट्रॉफी. त्यानंतर चेतन शाह तेही नाही आहेत. स्माइल डेंटल डॉक्टर कविता कुमार. अंजली टूर्स अँड ट्रॅव्हल्स नाही आहेत. आराध्य क्रिएशन्स क्रासा फॅशन अपर्णा दळवी. यानंतर मुसळुणकर सिल्वरचे पण प्रतिनिधी कोणी नाही आहेत. मुसळुणकर हां एम.एच. कम्प्युटर्स विजयजी. सेल्स वॉरियर्स प्रशांत प्रधान जी. साजिरी सारीजसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. दीपा लेले मॅडम. आणि अल्ट्रा वेलनेस आल्यात. अल्ट्रा वेलनेस धन्यवाद सर. आणि यानंतर आभार. जो कार्यक्रम कधीच नको असतो तो, पण तो महत्त्वाचा असतो. कारण बऱ्याच वेळा पुढे दिसणारे म्हणजे माझ्यासारखे बऱ्याच वेळा दिसतात, समोर असतात म्हणून प्रमुख पाहुणे दिसतात, जजेस दिसतात, पण काही हात असतात जे मागच्या बाजूला खूप धावत असतात, ते कधीच दिसत नाहीत. मागच्या बाजूला आमची सगळी व्यवस्था जे पाहत होते ती सगळे जे स्टुडंट्स आहेत त्यांचे मनपूर्वक आभार, कारण त्यांनी उत्तम व्यवस्था पाहिली. रजिस्ट्रेशन जे करत होते त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या होऊ द्यात. त्याचबरोबर व्हिडिओ शूटिंग जे आपलं केलं जात आहे, संपूर्ण कार्यक्रमाचं पब्लिसिटी वापरलं जाणार आहे, त्यांचे मनपूर्वक आभार. ही जी ध्वनिक्षेपक व्यवस्था आहे, साऊंड सिस्टम आहे, त्यांचे मनपूर्वक आभार. LED स्क्रीन ज्या आपल्याला मागच्या बाजूला दिसत आहेत त्यांचे मनपूर्वक आभार. त्याचबरोबर ज्या व्यासपीठावर आपण आहोत साठे महाविद्यालयाच्या,
या सभागृहाचे जे विश्वस्त आहेत किंवा हे साठे महाविद्यालयाचे विश्वस्त, त्यांच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात. ज्यांनी सगळ्यांनी याच्यात सहभाग घेतला, कारण आपण हॉल बुक केला असता, सामुसे आणले असते, सगळं काही असतं, पण तुम्हीच आला नसता तर कोण करणार कार्यक्रम. त्यामुळे सगळ्या पार्टिसिपेंटसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्यात, कारण तुमच्याशिवाय हा कार्यक्रम होऊ शकला नसता. 20च्या 20 सगळ्या सहभागी स्पर्धकांचे मनपूर्वक आभार. त्याचबरोबर चंदाजींच्या सुपीक डोक्यातनं ही कल्पना निघाली, त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या होऊ द्या, कारण ते सुचणं फार महत्त्वाचं असतं. त्यांना जे पाठबळ होतं ते ज्ञानेश चांदेकरजी यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि वेगवेगळ्या माध्यमातून जी या इव्हेंटला पब्लिसिटी दिली गेली, ते सगळी माध्यमं, त्यांचे मनपूर्वक आभार. आणि अर्थात हे सगळं होत असताना चांगले उत्तम जे जज लागतात ते आपल्याला मिळाले, आणि ह्या सगळ्या जजेसचे मनपूर्वक आभार. पार्टिसिपंट उत्तम होतेच, तेवढेच जजेस तोलामोलाचे होते, त्यांचं मार्गदर्शन त्यांना लाभलं, त्यामुळे अनेक गोष्टी त्यांना इम्प्रूव्ह करता येतील. आपणा सगळ्यांचे आभार. जर कोणाचे आभार मानायचे राहिले असतील तर मोठ्या मनानं क्षमा करा. आणि धन्यवाद. आणि अर्थातच सगळं ठीक आहे, पण जे प्रेक्षक आहेत, ज्यांनी या टाळ्या वाजवल्या, ज्यांचं खरं तर त्यांना पारितोषिकही मिळणार नसतात, त्यांना काहीच श्रेय मिळणार नसतं, पण तरी जे टाळ्या वाजवतात त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. कारण खूप महत्त्वाची जबाबदारी तुमची आहे. नाहीतर एका माणसाने देवाला सांगितलं, अरे देवा तू मला काहीच दिलं नाहीस. देव म्हणाला बरं देतो, तू मागशील ते मिळेल, पण एकच अट आहे. तो म्हणाला अट काही असू दे, तू मागशील ते देणार का. म्हणाल देणार, पण एकच आहे, तुला मिळेल त्याच्या डबल शेजाऱ्याला मिळेल. तो म्हणाला जाऊ दे हरकत नाही, आता मिळतंय ना. तो म्हणाला गाडी हवी. ह्याच्या दारात गाडी आली, शेजारच्या दारात 2 आल्या, ह्याच्या पोटात दुखायला लागलं. हा म्हणाला बंगला हवा, ह्याचा 1 झाला, शेजारच्याचे 2 झाले. अरे हा म्हणाला हे काय बरोबर नाही, आपल्याला एकच मिळतं आहे, शेजारच्याला फुकट 2 मिळत आहेत. तो म्हणाला माझा 1 हात तुटू दे, म्हणजे शेजारच्याचे 2 तुटतील. आपली वृत्ती साधारणपणे समाजात अशी असते, पण तुम्ही मोठ्या मनानं टाळ्या वाजवल्यात, म्हणून सगळ्या प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आणि या ठिकाणी बिझ मास्टर या कार्यक्रमाची आजच्यापुरती सांगता झाली. नव्यानं आणखीन उत्तम संकल्पना घेऊन आपल्यासमोर पुन्हा येऊ. या शब्दांवर आजचा कार्यक्रम संपला असं आपल्या सगळ्यांच्या परवानगीनं जाहीर करतो. धन्यवाद. शुभरात्री. एक पार्टिसिपेंट्सना विनंती आहे, कृपया आपण आणि विनर्स सगळेच, म्हणजे जेवढे 20च्या 20 पार्टिसिपेंटमधनं जे असतील त्यांनी कृपया व्यासपीठावर या. आपल्याला एक सगळ्यांचा ग्रुप फोटो घ्यायचा आहे. जजेसही येतील. पार्टिसिपेंट्स कृपया स्टेजवर या. जेवढे पार्टिसिपेंट्स उपस्थित आहेत त्या सगळ्यांना विनंती आहे, कृपया त्यांनी व्यासपीठावर यावं, स्टेजवर यावं.